हॅलो. सो कालचं लेक्चर पाहिलं असेल सगळ्यांनी. कारण चांगले म्हणजे प्रतिक्रिया चांगल्या होत्या. काहींनी कमेंटमध्ये लिहिलं. मी तुम्हाला काल ॲक्च्युली जसं सांगितलं होतं की कमेंटमध्ये तुम्ही सांगाल की जावाचे कोणते जावा वापरणाऱ्या किंवा जावा वापरून बनवलेले ॲप्लिकेशन किंवा कंपन्या अशा कोणत्या कोणत्या आहेत ते सगळं. काही थोड्याच लोकांनी तिथे लिहिले, बऱ्याच लोकांनी मेसेज केले, म्हणजे काहींनी इंस्टाग्रामवरती केले, कोटवेबच्या ह्याच्यावरती. तर बऱ्याच लोकांनी तसंच आन्सर दिलेले आहेत. चांगलं आहे, काही हरकत नाही. मला फक्त एवढंच बघायचं होतं की तुम्ही पाहिलेत की नाही असं फक्त. ठीक आहे. आणि बाकी अशा कमेंट होत्या की हां मी फक्त काल असं म्हणजे मजेशीर एक भाग आहे कालच्या ह्याच्यातला. म्हणजे मी बरंच एवढं लेक्चर सांगितलं, बोललो, म्हणजे माझ्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. तर बऱ्याच लोकांचं चांगलं म्हणजे मस्त प्रतिक्रिया चांगल्या होत्या की. पण काही लोकांच्या प्रतिक्रिया एकदम मजेशीर होत्या. बऱ्याच लोकांनी मला मेसेज करून विचारले की नेक्स्ट इयरला जी कंपनी टाकणार आहे ती कोणती असणार आहे, किंवा नेक्स्ट इयरला कंपनी तुम्ही म्हटलं ती कशी असणार आहे, काय असणार आहे. मला तेव्हा हसू आलं होतं ॲक्च्युली की आत्ताच कशाला सगळं सांगायचं ना. फक्त मी तुम्हाला सांगितलं की कंपनी असणार आहे, पेशन्स ठेवा, असेल नक्की दिसेल तुम्हाला कंपनी नेक्स्ट टाइम. ठीक आहे. असो चला. सो तुम्ही आता तुम्हाला कळलं असेल की इथंपर्यंत मी कसा आलो आहे, काय आलो आहे. ठीक आहे. सो आता आपल्याला 3 दिवस आता पूर्ण फुल फ्लेज कोडिंगबद्दल बोलायचं आहे. पण आता होणार कसं आहे माहिती आहे का, बरेचसे सिनारिओ असे असतील की बऱ्याच लोकांचं असं होईल की पूर्ण काहीच कोडिंग न करता डायरेक्टली आम्ही जर कोडिंगमध्ये पडत असतो आणि जर अवघड अवघड शब्द कानावर पडत असतील तर मग कसं करणार. तर थोडेसे पेशन्स ठेवा की आत्ता कसं आहे, डेमो लेक्चरला बरीचशी मंडळी अशीही बघत असणार आहे की ज्यांना ऑलरेडी काही गोष्टी येतात. म्हणजे बरीचशी मंडळी म्हणजे मी कसं बोलतोय, कारण की आम्ही जे व्ह्यूज बघतोय म्हणजे व्हिडिओजला येत आहेत तर ते मागच्या व्हिडिओजचे पण व्ह्यूज 2000पेक्षा जास्त आहेत. म्हणजे एवढी तर लोक ऑब्व्हियसली क्लासचे सगळे असतील असं नाही, बाहेरची बरीचशी लोक आहेत. पण माझे मित्र आहेत जे की कंपन्यांमध्ये आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आहेत, तर ते सुद्धा बघतात, त्यांच्या प्रतिक्रिया येतात. मला भारी वाटते की ऐकून. म्हणजे ते बोलले की तुला आत्ता ऐकायला मिळत आहे, 4 दिवस डेमो लेक्चर्स, आम्ही सुद्धा ते डेमो लेक्चर्स अटेंड करणार आहोत. मग त्यानंतर तेही मला प्रतिक्रिया देतात की कसं कसं काय काय लेक्चर्समध्ये आहे. किंवा मग मी त्यांना विचारलंय की तुम्हाला जर काही सजेशन्स वाटले किंवा तर ते नक्की सांगाल असं. ठीक आहे. सो मला कसं म्हणायचं आहे की जी लोक आता व्हिडिओ बघतायत वगैरे, नवीन लोक असणार आहेत जे क्लासला नाही, त्यांचं कसं होऊ शकतं की बाबा ठीक आहे इथंपर्यंतच्या गोष्टी आम्हाला बऱ्याचशा माहिती होत्या, किंवा की आम्हाला ऐकून माहिती आहे की जावामध्ये हे असतात, ही कंपनी हे काम करते, किंवा C++ डेटा स्ट्रक्चर, किंवा अँड्रॉइड असेल किंवा ह्याचे फाउंडर हे यासाठी आले, अँड्रॉइड हे लिनक्स बेस्ड आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण मग तू नवीन आम्हाला काय सांगाल, किंवा जावामध्ये असं काय असणार आहे की जे तुम्ही शिकवलं जाणार आहे. तर मी तुम्हाला आधीच क्लिअर करतो सगळ्या गोष्टी. कसं आहे माहिती आहे का, जावाच्या गोष्टी सांगायच्यात मला, म्हणजे सगळं जावाबद्दलच बोलायचं आता, कारण की जावाची बॅच आहे खास. आणि C++च्याही काही गोष्टी सांगाव्या लागणार आहेत, कारण की तो कनेक्ट असतो. म्हणजे कारण आपण असं नाही बोलू शकत की जावा ही एकदम इंडिपेंडंट लँग्वेज आहे. म्हणजे बघायला गेलं ना तर बऱ्याच लोकांचे प्रश्न पण आले, म्हणजे त्यांनी विचारलं पण की सर आपण विदाऊट C++, म्हणजे आम्हाला C++ अजिबात येत नाही, तर आम्हाला जावा येऊ शकतं का. तर प्रोग्रामिंग लेवलला जर विचार केला ना तर येस येऊ शकतं. प्रोग्रामिंग लेवलला विचार केला तर म्हणजे की कसं, जावाचं कोडिंग आणि C++चं कोडिंग तसं जास्त संबंध नाही. मग काही लोक असं बोलतात की अरे क्लासेस अँड ऑब्जेक्टवरनं जावा आलेलं आहे. हो ते बरोबर आहे की CPPचे क्लासेस अँड ऑब्जेक्ट वगैरे तुम्हाला OOP CPP मधलं येत असेल तर जावाच्या गोष्टी बऱ्या कळतात. पण कधी कधी हे उलट सुद्धा होतं. म्हणजे तिकडचं CPP माहिती असल्यानंतर OOP माहिती असल्यानंतर त्यांचं कन्फ्युजन होऊन जावामध्ये अजून कन्फ्युजन होतं. म्हणजे असं बऱ्याचदा होतं, हे सिनारिओ बऱ्याचदा येतात. पण आहे ना, मी आवर्जून किंवा मुद्दाम हे करतो की जी लोक CPP पण शिकलेत माझ्याकडे किंवा CPPला आत्ता आहेत आणि जावा पण शिकतात, त्यासाठी आहे ना हे सांगतो की बघा इथे जावाचा हा कोड आहे ना, हा CPP मध्ये असा होता, हे ह्याही लेक्चरला येणार आहे. मग काही लोकांचं असं होतं की अरे आम्ही जावाला आहेत ना फक्त, तर आम्हाला CPPचं कसं काय कळेल. त्याचं टेन्शन घेऊ नका, कारण मी कुठलीच गोष्ट मागचा कनेक्ट दिल्याशिवाय पुढची गोष्ट नक्की नाही सांगणार, असंच सगळं असणार. सो जी लोक आत्ता क्लासला नाहीये, म्हणजे अजूनही क्लास लावलेला नाहीये, किंवा ते जावाला इंटरेस्टेड आहेत पण लेक्चर बघतायत असे, त्या लोकांसाठी मी नक्की सांगतो की जसं मी या बॅचच्या सुरुवातीला सांगितलं होतं की Java-9 ची बॅच ही जावा JDK 8 आणि JDK 11 असं शिकवलं जाणार आहे. तर मी हे का म्हणतोय असं, मग काही लोकांना असं होतं की मग मधले कुठे गेले, 9 आणि 10 स्किप केले का काय. तर तेही आहेत ना, पण कसं असतं माहिती का, जे LTS असतं, LTS म्हणजे तुम्ही ऐकून असाल, लॉंग टर्म सपोर्ट किंवा लॉंग टाईम सपोर्ट असं असतं ते. ठीक आहे. मग जे जावा 8 होतं ना ते LTS होतं.
जावा 8चं JDK 8 हे वर्जन आणि JDK 11 हे सुद्धा LTS आहे. मग आता होतंय कसं बघा, तुम्हाला जर माहिती नसेल तर एक इन्फॉर्मेशन नक्की काढा की या जानेवारी 2019 पासून जावा 8चा सपोर्ट ओरॅकलने काढलेला आहे. म्हणजे त्यांनी सांगितलंय की तुम्हाला जर हवा असेल तर तो तुम्हाला पेड सपोर्ट वगैरे असेल असं त्यांच्या साईटवर लिहिलेलं आहे. म्हणजे मी कुठलीच गोष्ट अशी स्वप्नात आल्यानंतर सांगितले असं नाही होते बरं का, सगळ्या गोष्टी साईटवरच्या वगैरे आहेत. म्हणजे मी शक्यतो फॉलो करता नाही ना, जावाच्या ऑफिशियल साईटच फॉलो करतो, जेणेकरून जी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल ना ती खूप भारी लेवलला पोहोचावी असं मला वाटतं. मग आता कसं आहे, जावा 11 मध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी आणल्या. मग आता सिनारिओ भारी भारी केलेत बरं का, चेंजेस जे केलेले आहेत ना ते भारी आहे. आणि तुम्ही काय कराल माहिती का, जे बाकीची मंडळी आहेत म्हणजे कंपनीमध्ये काम करणारे तुमचे मित्रमैत्रिणी असतील किंवा आता नुकतेच जॉबला लागलेले किंवा जावावरती काम करणारे किंवा घरातलं कोणी असेल, त्यांना ना आवर्जून मेसेज करून सांगाल की आजचं लेक्चर नक्की बघा. का माहिती का, म्हणजे असं काय असणार आहे या लेक्चरमध्ये, तर बऱ्याचशा गोष्टी असतील की ज्या थोड्याफार प्रमाणात का होईना मी ओव्हरव्ह्यू देणार आहे गोष्टींचा, त्यामुळे त्यांनाही त्या गोष्टी माहिती पडतील. असं नाही की कंपनीत काम करणारी सगळीच लोक जावा 11 वापरतात आता. म्हणजे आम्ही हे बघितलंय आतापर्यंत जावा 8 पर्यंत सगळ्या कंपन्या काम करतात, म्हणजे ऑलमोस्ट बऱ्याचशा कंपन्या. पण काही कंपन्या नवीन जे प्रोजेक्ट येतात ते नवीन प्रोजेक्ट 11 मध्ये बनवतात. मग असं बऱ्याचदा आता प्रश्न कसा पडेल माहिती आहे का लोकांना, की म्हणजे ह्या बॅचला 2-2 जावा शिकवलं जाणार की काय, तर असं नसतं. एखाद्या मागच्या वर्जन नंतर पुढचं वर्जन जेव्हा येतं ना, किंवा म्हणजे 9, 10 आणि 11, तर ह्याच्यामध्ये चेंज केलं जातं, थोडं थोडं फीचर ऍड केले जातात, काही फीचर डेप्रिकेट केले जातात, म्हणजे काढून टाकले जातात. असेच बरेचशा गोष्टी आहेत. आता तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायला गेलं ना, बऱ्याच लोकांना म्हणजे ऐकून माहिती असेल किंवा ज्या लोकांना अजिबात माहित नाही ना त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. अजिबात म्हणजे प्रोग्रामिंग मधलं काहीच माहिती नाही, तुम्हाला ना थोडे थोडे शब्द आहे ना, टेक्निकल शब्द कानावर पडतील. फक्त ते टेक्निकल शब्दाचा प्रत्येक शब्दाचा अर्थ तुम्हाला नक्की कळेल ही मी माझी जबाबदारी. ते कसं कळेल हे मी नक्की सांगेन तुम्हाला, पुढे पण तुम्हाला कळतील. या 4 लेक्चरमध्ये मला तेवढं सगळं सांगता नाही येणार, एवढं तर नक्की. म्हणजे नाही का, आपण बेसिक पासून शिकायचं. ऍक्च्युली जे मी आज शिकवणार आहे, बोलणार आहे, हे पहिलं लेक्चर नसतं. पण बऱ्याचशा मंडळींचं कसं झालं की अरे आम्ही ऑलरेडी काम करतोय जावामध्ये, तर आम्हाला पण फायदा होईल असं काहीतरी सांग. मग मी मित्रांना पण विचारलं किंवा माझे कलिग होते त्यांना पण विचारलं की तुम्ही जावामध्ये कुठपर्यंत काम केलं, तर ते बोलले जावा 8 वगैरे वापरले. मग मी बोललो की ठीक आहे, मग जावा 11 मध्ये थोड्याफार गोष्टी आहेत त्या मी ट्राय करेन या लेक्चर्समध्ये सांगायचं. पण ह्या बॅचला स्पेसिफिकली कसं असणार आहे माहिती आहे का, जावा 8 पण शिकवलं जाणार आहे आणि जावा 11 पण शिकवलं जाणार आहे. मग काही लोकांचा असा नक्की प्रश्न येऊ शकतो किंवा मला नंतर मेसेजेस येतील, कोर्टवेबच्या साईटवरती मेसेजेस येतील की अरे जावा 8 तर तूच सांगितलं आता या जानेवारीमधनं, म्हणजे 2019 मागच्या याच्यापासून इयरपासून गेलेलं आहे, म्हणजे त्याचा सपोर्ट काढलेला आहे. तर मग कसं काय सपोर्ट काढलेला आहे म्हणजे पूर्णपणे बंद झाले असं नाही, म्हणजे त्याचे फक्त अपडेट येणार नाही असं असतं ते. मग त्यांनी कसं केलेलं आहे, मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही जावा 8 वापरू शकता, LTS आहे, लॉंग टर्म सपोर्ट आहे, पण नवीन असं काही नसणार त्याच्यामध्ये. पण आता JDK 11 तुम्ही वापरावं असं ओरॅकल स्वतः सांगते. आणि ओरॅकलने त्यांच्या साईटवर असं सुद्धा लिहिले, ओरॅकल 11 म्हणजे जे JDK 11 आहे ते तुम्हाला कमर्शियल वापरायचं असेल, म्हणजे जर तुम्ही प्रोडक्ट बनवून एखादं विकणार असाल तर ते तुम्हाला पेड सॉफ्टवेअर घ्यावं लागतं, म्हणजे तुम्हाला ते फ्री नाही अवेलेबल. म्हणजे आतापर्यंत आपण नाही का असं म्हणतो की ओपन सोर्स आहे, ओपन सोर्स म्हणजे फ्रीली अवेलेबल असतात. ठीक आहे, मी पुन्हा एकदा सांगतोय बरं का, मी पुन्हा एकदा म्हणजे हात जोडून सांगतोय, जी नवीन मंडळी आहेत त्यांच्यासाठी ना काही शब्द असे जड असतील. ओपन JDK किंवा मी ओरॅकल JDK किंवा जावा JDK असे शब्द जे बोलतोय ते तुम्हाला असं वाटेल की हे काय, पेशन्स ठेवा, पुढे या गोष्टी सगळ्या क्लिअर होणार आहेत. म्हणजे याचंच एक्झाम्पल द्यायचं असेल ना, तर म्हणजे बरेचसे चांगले चांगले ऑथर हे लिहून ठेवतात की बाबा थांबा, पुढे तुम्हाला क्लिअर होतील. म्हणजे जसं CPP मध्ये सुद्धा जार्निश स्ट्रॉस्ट्रॉपच्या पुस्तकामध्ये एका ठिकाणी एक बुलेट आहे, त्याने असं सांगितलंय की त्याने स्वतः पण सांगितलं की पहिल्या 2 चॅप्टरमध्ये युजली बाहेरचे ऑथर असतात ना ते काय करतात, सगळा ओव्हरव्ह्यू सांगतात. म्हणजे पुढे जेवढं सगळं शिकवणार आहे ते पहिल्या 2 चॅप्टरमध्येच म्हणतात की पुढे आपल्याला हे असणार आहे, थोडा थोडा त्यांचा सारांश सांगतात. मग आपण जेव्हा आहे ना पहिल्या 2 चॅप्टर वाचतो ना तेव्हा आपल्याला होका काहीच कळलेलं नसतं. आपण असं असतो की काय सांगायचं नेमकं, ही एवढं अवघड असणार आहे का, मग आपण तिथं स्किप करतो आणि बंद पडतो. म्हणजे आता हे मी आवर्जून आता काय सांगतो माहिती का, बऱ्याचशा लोकांचं असं होऊ शकतं की ते व्हिडिओ लावला असेल, त्यांनी सुरू केलं असेल, कालची स्टोरी होती, स्टोरीमध्ये काय म्हणजे असं काय टेक्निकल काहीच नव्हतं, त्यामुळे तुम्ही ऐकलं असेल पूर्ण. बऱ्याच लोकांनी ऐकलं, बऱ्याच लोकांनी प्रतिक्रिया दिल्या की म्हणजे की आम्ही हा सर ऐकलं, खूप छान वाटलं ऐकून वगैरे, इन्स्पायर झालो वगैरे वगैरे, बऱ्याच लोकांचे असे मेसेजेस होते. बट तिथे टेक्निकल असं काहीच नव्हतं. पण आजच्या सिनारिओमध्ये कसं असणार आहे किंवा आजच्या लेक्चरमध्ये कसं असणार आहे की बरेचसे शब्द टेक्निकल असतील. मग काही लोकांचं असं होईल हे एवढं टेक्निकल असल्यानंतर आपल्याला झेपेल का, मला तर काहीच येत नाही. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की मला शून्यातनं शिकायचं सर. मी तेच सांगतोय तुम्हाला,
टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी पुढे क्लिअर होतील. जसं मी मगाशी थांबवलो, म्हणजे मध्येच बोलताना थांबलो, तर बाहेरच्या ऑथर कसे करतात की पुस्तक लिहितात, सुरुवातीच्या 2 टॉपिकमध्ये सगळा सारांश सांगतात, सगळं बरंचसं सांगतात. मग तसं जानी स्ट्रॉस्ट्रॉपचं पण आहे, त्यांचं पुस्तक असं मोठं आहे, C++चं पुस्तक. जानी स्ट्रॉस्ट्रॉप म्हणजे C++चे फाउंडर. तर त्यांनी काय केलंय, त्या पुस्तकामध्ये एक बुलेट लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी टाकलंय, त्या बुलेटमध्ये लिहिलंय की डोंट पॅनिक, एव्हरीथिंग विल बी क्लिअर इन अ फ्युचर. म्हणजे फ्युचरमध्ये म्हणजे काय, पुढच्या टॉपिकमध्ये हे हळूहळू क्लिअर होणार आहे. तुम्ही आत्ताच पॅनिक होऊन इथे थांबू नका, थांबा, थोडं पेशन्स ठेवा, पुढे हळूहळू या गोष्टी एक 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 आपण कव्हर करणार आहोत. असं आहे. म्हणून मी आवर्जून हा मुद्दा आता सांगतोय तुम्हाला, कारण की आता खरंच बऱ्याच लोकांचं असं होऊ शकतं, जे टेक्निकल आहेत किंवा थोडंफार कोडिंग केलंय C++ और माझ्याकडेच मागच्या गोष्टी शिकलेल्या आहेत, त्यांना सवय झालेली, आणि मी त्यांना सांगतो की नवीन गोष्टी ऐका, शिका, सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. जे शब्द आता बघा ना, असे पण काही शब्द असतील जे किती लोकांनी ऐकले असेल मला माहित नाही, म्हणजे स्प्रिंग बूट वगैरे सर्व्हर, Node.js हे सर्व्हर आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या ह्याच्यासाठी आपण ते वापरणार, Vue.js वगैरे काहीतरी आले, ते वेबसाईटचं सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ठीक आहे, वेबच्या साईडला जाणाऱ्या गोष्टी आहेत त्या. मग अशा बऱ्याचशा गोष्टी असतील, अशा टर्म असतील, अशा कितीतरी AWS सर्व्हर वगैरे, क्लाउडच्या काही गोष्टी माझ्या तोंडून जातील, क्लाउडचं कनेक्टिव्हिटी जावाशी कशी आहे, हे सगळं बोलता बोलता माझ्याकडनं असे बरेचसे टेक्निकल टर्म जातील निघून. मग बऱ्याचदा तुम्हाला असं होईल ना की अरे मला याचा अर्थ नाही लागला काय. जेव्हा रेकॉर्डिंग ऐकत असाल, व्हिडिओ बघत असाल, तेव्हा काय करायचं, ती गोष्ट ऐकलेला शब्द जर कळले नसेल ना, तो लगेच लिहून ठेवायचा पेन्सिलने किंवा पेनाने, वहीमध्ये किंवा काहीतरी करून ठेवायचा, जेणेकरून आहे ना तो कधी पुढे रेफरन्समध्ये आला ना लगेच टिक करून टाकायचा, हा शब्द मला काय. असं कधीच होणार नाही की मी आत्ता बोललेला शब्द आणि पुढे काही त्याचा रेफरन्स दिला नाहीये किंवा पुढे काही सांगितलं नाही, असं कधीच होणार नाही. किंवा मी आज जे शब्द बोलतोय याचा मागे कुठे रेफरन्स नाही, असं पण कधीच होत नाही. म्हणजे जी मंडळी माझ्याकडे शिकलेले त्यांना माहिती असेल. मी तुम्हाला आणखी एक गोष्ट आवर्जून सांगतो की मी असं का म्हणतोय, मागचा रेफरन्स आणि पुढचा रेफरन्स वगैरे या गोष्टी का सांगतोय. तर आहे ना, आत्ता आम्ही मागे पायथनची बॅच स्टार्ट केली, म्हणजे पहिलीच टाइम होती की पायथनची बॅच घ्यायची. म्हणजे बरंचसं काम केल्यानंतर आम्ही विचार केला की हां चला आता पायथन आपण शिकू शकतो बाबा प्रॉपरली, कारण त्याच्यामध्ये कोड केल्यानंतर किंवा प्रोजेक्ट केल्यानंतर ती मजा वेगळी असते शिकवण्यामध्ये. सेम असंच आहे, अँड्रॉइडचं पण सेम असणार आहे, सगळ्या गोष्टींचं सेम असतं. मग मी कसं विचार केला की आपण सुरुवात करूया. तर आपली मागची मंडळी बरीचशी लोक मला मेसेजेस करायचे, फोन करायचे की सर पायथनच्या बॅच कधी स्टार्ट होणार आहे किंवा पायथन तुम्ही शिकवणार आहे की नाही. असं मी म्हणायचो की नाही आत्ता लगेच नाही, कारण की माझं वाचन चाललंय, बऱ्याचशा गोष्टी अजून सर्च करतोय मी बऱ्याचशा, म्हणजे बरेचसं कसं, कारण की पायथनची एकतर लायब्ररी रिच लायब्ररी असते एकदम, कारण की त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी अशा बऱ्याच येत असतात, बरेचसं सपोर्ट त्यांनी दिलेला असतो, तेवढं सगळं वाचायचं, त्यातनं पॉईंट्स काढायचे, तुम्हाला उपयोगी असलेले पॉईंट्स तिथं मेन्शन करायचे, त्याच्यावरती कोड करायचे, त्याची प्रॅक्टिस करायची प्रॉपर. आपल्याला कुठेतरी प्रोजेक्टमध्ये ते युजफुल आहे का तिथे ते इम्प्लिमेंट करायचं. इम्प्लिमेंट करून झालं की मग सांगायला मजा असते की बघा आम्ही ना असं केलं होतं ना, तिथे हे आम्ही यूज केले. आता बघा ना, तुम्हाला जावा शिकता शिकता बरेचसे असे संदर्भ येणार आहेत. मी स्वतः पण सांगणार आहे की अरे अँड्रॉइडच्या ॲपमध्ये आम्ही जेव्हा हे असं केलं होतं ना, तेव्हा हा जावाचा कोड लिहिला होता बरं. म्हणजे जावा 8ची वगैरे मागची जी मंडळी आहेत ना, त्यांना आला असेल अंदाज. मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की जेव्हा आपण एखाद्याला ब्लॉक करतो इंस्टाग्राम वगैरेवरती किंवा कुठेतरी ब्लॉक करतो, तेव्हा ते सिनारिओ कसे असतात, ते कसं क्रिएट केलं जातं, त्याच्यासाठी कलेक्शन कसं वापरतात, त्याचा कोड मी इथं सांगितलं होता सगळ्यांना, जो की आम्ही आमच्या ॲपमध्ये वापरला होता. म्हणजे इथे दुसरं एक कंपनीचा ॲप चालू होतं, तिथे त्याच्यामध्ये आम्ही यूज केला होता. तोच कोड मी त्यांना इकडे सांगितला. त्यांना फार भारी वाटलं की अरे हा कोड असा असतो का. मग मी त्यांना म्हटलं बघा बरं, आता ब्लॉकची तर जेवढं काही कोडिंग होतं, ब्लॉक रिलेटेड जे काय असेल, टेम्पलेट असेल, ते तर आपलं कंप्लीट झालं. मग जेव्हा तुम्ही तुमचं सोशल मीडियाचा ॲप बनवाल ना, तेव्हा तुम्हाला हा कोड जसं तसं तिथे इम्प्लिमेंट करायचा. आता जर तुम्हाला कोड कळला असेल तर पाठ करायची पण गरज नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी येतात. मग मी पायथन बद्दल तुम्हाला काय सांगत होतो, पायथनमध्ये ना अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या की जिथे ना मला सारखं वाटायचं यार हे पायथनचा सिंटॅक्स वेगळा आहे, पायथनचा सिंटॅक्स टोटली वेगळा आहे. म्हणजे बरेचसे लोक म्हणतात की पायथन सोपी लँग्वेज आहे, पण आहे ना जे C++, जावा किंवा इतर कुठल्या लँग्वेज C# वगैरे हे शिकून आलेत ना, त्यांना पायथन सोपं नाही वाटत बरं का. सोपं नाही वाटत म्हणजे कशा अर्थी कळण्यासाठी ते सोपं आहे, पण जेव्हा कोड करायला बसतो सिंटॅक्टिकली अवघड वाटतं. म्हणजे ह्याचा सिंटॅक्स असा काय, तर आता तुम्ही बघाल जेव्हा मी तुम्हाला म्हटलं ना की लॉजिक बिल्डिंगचे पण कोड आपण घेणार आहोत. लॉजिक बिल्डिंगच्या कोडमध्ये कसं असणार, तुम्हाला जावाचा कोड आलेला असेल, एखादा पॅटर्नचा कोड तो जावामध्ये केलेला असेल, प्लस त्याचे ड्राय रन म्हणजे त्याच्या स्टेप कसा वर्क होतोय ते तुम्हाला दिसणार आहे. प्लस त्याच्याबरोबर तुम्हाला ना एक सीचा पण कोड, म्हणजे सीचा हा कोड सी मध्ये कसा लिहायचा हे सुद्धा दिसणार आहे. तोच कोड पायथन मध्ये कसा लिहायचा हे पण तिथेच दिसणार आहे.
मग तेव्हा तुम्ही विचार कराल की अरे हे इकडे जरा सोपं वाटते, सेम वाटते सी आणि जावामध्ये, फक्त थोडंसं सिंटॅक्स बदललं. पण पायथॉनमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की जिथे एकदम वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे फॉरसाठी त्यांनी रेंज वगैरे वापरलेलं असतं की जेव्हा इटरेट करताना असं बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला हळूहळू कळतील. तर पायथॉनचा सिनारिओ असं झाला, आम्ही असं विचार केलेला की मागची मंडळी येतील 200-250 ॲडमिशन होतील, पण पायथॉनला रेकॉर्ड ब्रेक करते झाली. म्हणजे जवळजवळ 550 लोक प्लस लोक आले होते. त्यातले मग आम्ही 450 लोक घेतली आणि 2 बॅचेस केल्या. मग ते झालं कसं, 2 बॅचेस, एक मॉर्निंग बॅच केली, एक वीकेंड बॅच केली. पण तुम्ही आहे ना कोणालाही पकडून विचारू शकता की मी काय विचार केलेला की जर यांना पायथन शिकवतोय ना तर मी यांना सी, सी प्लस प्लस, जावा ह्या सगळ्या गोष्टींचे क्लासेस वगैरे हे सगळं एकत्र करून आहे ना मग पायथनचा रेफरन्स आहे. म्हणून आहे ना, कारण की पायथन शिकताना म्हणजे आता तुम्हाला पुढे कळेलच हळूहळू, मी सगळ्या गोष्टी एक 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 उलगडत जाणार आहे. म्हणजे हे पूर्ण टेक्निकल लेक्चर असणार, याच्यामध्ये मजा असणार. मजा म्हणजे कसं माहिती का, फक्त नीट ऐका, हरवू नका. ते जे कंटिन्युएशन मध्ये तुम्ही जर बघितलं ना तर तुम्ही पण नीट राहाल तिथे, म्हणजे तुम्ही पकडून राहाल त्या व्हिडिओला प्रॉपरली. ठीक आहे, थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, मग कसं माहिती का, त्याच्यामध्ये बघा आता पायथन हे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये येतं. म्हणजे वेगवेगळे म्हणजे पायथनचे टाईप आहेत वेगवेगळे. पायथन खरं तर वापरताना की सी पायथन एक असतं, सी शार्प मध्ये करताना आयन पायथन एक आहे, रुबी पायथन आहे, पायथन नावाचं हे आहे. असे म्हणजे बरेचसे पायथनचे टाईप आहेत, किंवा स्टॅकलेस पायथन नावाचं काहीतरी आहे. मग तुम्हाला कळेल की सी पायथन हे स्टँडर्ड पायथन मानलं जातं. म्हणजे बाय डिफॉल्ट जे पायथन आपण म्हणतो ना ते सी पायथन असतं. आता तुम्हाला कळत असेल सी पायथन याचा अर्थ आतमध्ये कोड कॉल करताना सी थ्रू जाणार असतं, हेच आहे बरोबर. मग मी कसं विचार केला, जर आपण स्टँडर्ड पायथन जर शिकवणार असो किंवा जायथन शिकवणार असो, जावा पायथन, तर मग त्याच्यामधनं आपण कसा विचार करतोय, ह्यांना हा कोड आतमध्ये कसा जातो हे सांगूया. मग मी त्यांना ते पण सांगितलं की बघा इथून हा कॉल जेव्हा दिला जातो ना ह्याच्यामध्ये सी मध्ये कुठे लिहिलेला कोड आहे. आणि तुम्ही जर नीट बघाल ना, पायथन इन्स्टॉल केलेलं असेल, ऑलरेडी असतं बऱ्याच, तर पायथन इन्स्टॉल केलेलं असेल ना तर त्याचं फोल्डर जाऊन बघा, त्याच्या फोल्डरच्या आतमध्ये डॉट सीच्या फाईल्स दिसतील तुम्हाला. मग तुम्हाला कळेल की अरे इथून कॉल दिल्यानंतर हा डॉट सीच्या फाईल पर्यंत जातो, आणि आपण इथनं कॉल दिल्यानंतर हा कुठल्या फंक्शनला कॉल करतो हे पण मी सांगितलं होतं. मग आता जी मंडळी पायथन शिकतायत ना त्यांचं कसं झालं सिनारिओ, की पायथन येते पुढे पण आतमध्ये कुठेपर्यंत जाते ना सी पर्यंत, हे पण त्यांना सांगता येऊ शकतं. म्हणजे हे वेगळे पण असणार आहे तिथे. आणि मी तेव्हा पण विचार काय केलेला की बाबा फर्स्ट इयरचा व्यक्ती असो, कुठलाही असो, तुम्ही कंपनीतले असो, कोणी असो, बरेचशी कंपनीची मंडळी सुद्धा आहेत पायथनच्या बॅचला, तर मी त्यांना डायरेक्टली सांगितलं की बाबा माझं हेच शिकवण्याची पद्धत अशीच आहे. मी डायरेक्टली पायथन नुसतं नाही सांगणार, मी तिथून येत कनेक्ट करत येणार. मग आता जर तुम्ही ती डॉट सीची फाईल उघडा, क्लासमधला पायथन शिकलेला, म्हणजे आतापर्यंत जेवढं पायथन झालं, आता ओपी स्टार्ट होते, पण आतापर्यंत जेवढं पायथन शिकलाय त्याला विचारायचं की हा कॉल कसा काय जातो आतमध्ये, सीची फाईल आहे याच्यातलं एक्सप्लेन कर. तो तुम्हाला लाईन एक्सप्लेन करू शकतो त्यातली, म्हणजे ही कोड काय लिहिला असावा हे कसं काय झालं. मग मी त्यांना तेवढ्या गोष्टी लागत होत्या ना, जे एक्सटर्न काय असतं, स्टॅटिक काय असतं, स्टोरेज क्लास काय असतं, सी मधला कोड नेमका इथे कसा लिहिलाय आणि इथनं कॉल कसा चाललाय आतमध्ये, एवढ्या गोष्टी सांगितल्या. म्हणजे आर्किटेक्चर बरंचसं आहे अजून. मग मी म्हटलं की आता हा पार्ट शिकला तुम्ही, सी मध्ये कसं कन्वर्ट होतं, पायथनच्या गोष्टी आता शिकूया, ओओपी शिकूया, आणि मग पायथनचं आर्किटेक्चर शिकूया की पायथन नेमकं इंटरनल पर्यंत कसं जातं किंवा ते मेमरी स्टोरेज कसं करतं गोष्टींचं. म्हणजे हे असं भारी असेल, भारी लेक्चर्स होतात, एकदम मजेशीर असतात. सेम मग मी विचार काय करतो माहिती का, जावाची जी मंडळी आहे त्यांना पण सेम जावाचा कोड आपण लिहिल्यानंतर जावा लायब्ररी सेट जावाचा सुद्धा रिचेक आहे. जावा काय करतं, ऑलरेडी लिहून ठेवलेले बरेचसे क्लासेस असतात आणि त्याला कॉल करतो. जावा आपल्याला सांगतं तू लोड नको घेऊस, मी बऱ्याचशा गोष्टी ऑलरेडी लिहून ठेवल्यात तुझ्यासाठी, तू काय कर फक्त माझा ऑब्जेक्ट बनव आणि माझ्या ऑब्जेक्टवरती माझ्या फंक्शनॅलिटीला कॉल कर, मी तुला ते करून देईन. म्हणजे हे कसं असतं बघा, मी तुम्हाला थोडक्यात एक रिअल टाइम एक्झाम्पल देतो. म्हणजे बघा, समजा तुम्हाला घरामध्ये काहीतरी बनवायचं आहे किंवा म्हणजे असं डेकोरेशन करायचं आहे किंवा काहीतरी करायचं आहे, तुम्हाला कलर वगैरे द्यायचा आहे, तर आहे ना तो एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगता, तुम्ही स्वतःहून कलर द्यायला लागत नाही, कारण की तुम्ही कोडर आहात असं समजा, तुम्ही IT मध्ये काम करताय, तर तुम्हाला सगळ्या गोष्टी जमतील असं नाही. समजा एखादं म्हणा की मला कसाही कलर दिला तर माझ्या बायकोला किंवा माझ्या घरातल्यांना चालणार, मग तुम्ही कसे पट्टे कलर द्या, पण तो मला नाही वाटत की तुम्हाला जास्त दिवस तो आवडेल स्वतःहून दिलेला तिकडे कलर. मग तेव्हा तुम्ही काय करता, किंवा तुमच्या घरामध्ये कसं होतं, एक संगणमत असतं की एका मताने कसं ठरतं की आपण एक काम करूया, पेंटरला बोलूया, और सपोज एखादं तुम्हाला फर्निचर वगैरे करायचं असेल तर तुम्ही ठरवता की कारपेंटरला बोलूया. मग आता हे बघा, हे सिनारिओ हा सेम आहे. तुम्ही एंड युजर आहात, तुम्हाला काय करायचं, तर तुमच्या घरामध्ये काहीतरी इंटेरियर करायचं आणि काहीतरी डिझाईन वगैरे करायचं. ठीक आहे, मग तुम्ही कारपेंटरला बोलवताय, कलरवाल्याला बोलवताय, तर समजा एकच माणूस ते करणारा नाहीये, दोन वेगवेगळी माणसं आहे, कलर देणारा वेगळा आहे, कारपेंटर वेगळा आहे. तर मग तुम्ही काय करता, पहिल्यांदा कलरवाल्याला बोलवा, त्याला म्हणाल की आम्हाला असं कलर द्यायचा आहे. तर आता बघा त्याच्याकडे ती फंक्शनॅलिटी आहे की कुठून कलर द्यायचा, मोजमाप कसं करायचं, हे सगळं आहे.
म्हणजे त्याच्या क्लासच्या आतमध्ये या सगळ्या गोष्टी लिहून ठेवल्यात. म्हणजे त्याला माहिती आहे की एवढं जरी घर मोठं असेल तरी पण ह्याला कुठून कलर द्यायला सुरुवात करायची म्हणजे माझं प्रॉपर कलर देऊन होईल. हा त्याचा क्लास झाला. मी काय केलं, मी फक्त त्याच्या क्लासचा ऑब्जेक्ट बनवला. म्हणजे त्या माणसाला बोलवलं म्हणजे काय केलं, ऑब्जेक्ट केला आणि त्याच्यातल्या गोष्टींचा काय करून घेतला, वापर करून घेतला आणि कलर दिला त्याने. ठीक आहे, हे झालं सेम त्याचं काम झालं. मग मी म्हटलं की आता मला काय करायचंय, फर्निचर करायचं. मग मी कारपेंटर नावाच्या क्लासला बोलवलं. कारपेंटरवाल्याला कॉल केला, त्याला म्हणलो की अरे ये माझ्या इथे बनवायचे फर्निचर. हे काय झालं, तर हे ऑलरेडी लोक आहेत त्यांचा वापर करून मी काय केलं, इथे सगळ्या गोष्टी बनवल्या. पण आता थोडासा विचार करा बरं का, हा सिनारिओ नॉर्मल ह्याच्यामध्ये कसा होऊ शकतो. ऑलरेडी माझ्याकडे समजा कारपेंटर नाहीये, तिथे कलर देणारं पण कोणच नाही, अवेलेबलच नाही. तर मला काय करायला लागेल, मला ऑनलाईन युट्यूबवरती व्हिडिओ बघायला लागेल, कलर कसा द्यायचा, कलर मला असा बनवायचा तर मी कसा मिक्स करून कलर बनवू. म्हणजे थोडक्यात बघा, मी IT मध्ये, मला कलर कसा द्यायचा हे शिकायचं आहे. मग मी ते शिकेल, म्हणजे मला स्वतःला इम्प्लिमेंट करायला लागेल. त्याच्यामध्ये तो काय जाणार आहे, वेळ जाणार. शिकणार नाही असं आहे का, शिकू शकतो, पण माझ्याकडे आता तेवढा वेळ नाही. मग मला ITतलं काम 2-3 महिन्यासाठी स्किप करावं लागेल, म्हणजे मला सोडून द्यावं लागेल. सेम मला फर्निचर बनवायचं आहे, मला मेजरमेंट वगैरे त्या सगळ्या गोष्टी प्रॉपर आणि फिनिशिंग भारी व्हायला पाहिजे. यासाठी मला 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल. मग विचार करा, एवढा सगळा उपद्व्याप करण्यापेक्षा मी काय विचार केला, रेडीमेड कोणीतरी आहेत ना त्यांना बोलू आणि काम करून घेऊ. सेम जावाकडे हे ऑलरेडी. मग बघा ना, असं बोलतात बघा, रिच लायब्ररी सेट आहे यांच्याकडे, रिच लायब्ररीचा सपोर्ट आहे. मग ते काय करतात, तुला ज्या फंक्शनॅलिटी हव्यात ना याचे क्लासेस मी लिहून ठेवले. तू काय कर, तुझ्या क्लासमध्ये फक्त माझे ऑब्जेक्ट बनव आणि मला कॉल कर, मी येईन आणि तुला बनवून देईल तुला जे हवं ते. हे असं केलेलं आहे. मग ह्या गोष्टी सगळ्या अशा सिंपल एक्झाम्पल तुम्ही सांगत असतो, जेणेकरून ह्या तुम्हाला चांगल्या गोष्टी कनेक्ट कळाव्या. मग मी आता पायथनमध्ये पण काय करणार, OOP स्टार्ट होते. जी मंडळी जावालाच नव्हती ना तरी पण त्यांना क्लास कसा लिहायचा हे माहिती आहे जावाचा, पायथनला असलेली मंडळी, बरीचशी मंडळी, सगळ्यांना म्हणजे मी शिकवले आता C++, जावा. मग आता मी त्यांना काय करणार, पायथनचा एखादा ऑब्जेक्ट किंवा हे शिकवत असताना CPPचा पण तो क्लास शिकवणार. म्हणजे CPP मध्ये कसा कोड लिहायचा, जावामध्ये पण एक कोड कसा, आणि पायथनचे 2 कोड OOP साठीचे, म्हणजे 4 कोड झाले. कनेक्शन त्यांच्यामध्ये झाले, त्यांना कळेल की अरे हा हे CPP मध्ये वेगळं आहे, हे जावामध्ये वेगळं आहे, पायथनमध्ये इथे वेगळं पण आहे. पण OOP ची कन्सेप्ट सेम आहे. OOP म्हणजे काय, ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग. ठीक आहे, म्हणजे OOP मध्ये ज्या गोष्टी येतात, इनहेरिटन्स, पॉलिमॉर्फिझम, क्लासेस, ऑब्जेक्ट, एक्सेप्शन वगैरे, बाकी सगळ्या गोष्टी, ॲब्स्ट्रॅक्शन वगैरे, हे सगळ्या गोष्टी आल्या. मग हे सगळं कॉमन आहे, त्यांचे फंक्शनॅलिटी सेम आहे, फक्त त्यांचं जे कंटेंट आहे म्हणजे किंवा सिंटॅक्स आहे तो पायथनमध्ये चेंज झाला आहे, जावामध्ये चेंज झाला आहे, CPP मध्ये चेंज झाला आहे. हे आपल्याला कसं करायचं हे बघताय. मग तुम्ही मला म्हणजे आम्हाला जावामध्ये असं शिकवणार का तुम्ही, यस, माझं कसं म्हणणं आहे, पायथनचं नाही शिकवणार, पण आहे ना एवढं तर नक्की CPP मध्ये हा कोड कसा आहे आणि जावामध्ये कसा आहे हे सगळं शिकवलं जाणार. तुम्ही म्हणाल की सर एवढं कव्हर होणार, यस कव्हर होणार. मला कसं वाटतंय, तुम्ही जावा जरी घेऊन गेलात बाहेर आणि जावा शिकवून झाल्यानंतर तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जा तेव्हा तुम्हाला एखादं विचारू शकतं की अरे मला सांग बरं, इनहेरिटन्स जावामध्ये असेल, तुला CPPच्या इनहेरिटन्स बद्दल काय माहिती आहे का, किंवा ह्याच्यामध्ये इनहेरिटन्स आणि ह्याच्यामध्ये इनहेरिटन्स काही फरक आहे का, तर ते तुम्हाला तिथे सांगता यावं. त्याच्यासाठी रट्टा मारायचा और तिकडे जाऊन वेगळं बघायचं अशी गरज नाही लागली पाहिजे. आधीच तुम्हाला वहीत ना किंवा आधीच तुम्हाला इथून जर कळलेलं असेल ना तर ते तुम्हाला भारीपणे डिलिव्हर करता येतात गोष्टी. ठीक आहे, हे सगळं ओव्हरव्ह्यू होता. म्हणजे मी तुम्हाला सांगतोय की हे कसं असणार आहे. आणि मी परत एकदा माझ्या मुद्द्याला येतो. आता कसं आहे, बऱ्याचशा लँग्वेजेस होत्या, म्हणजे आता मी तुम्हाला जर सांगितलं JDK 8 आणि JDK 11. तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो इथे, जावामध्ये तुम्ही गार्बेज कलेक्टर म्हणून कन्सेप्ट ऐकली असेल, और गार्बेज कलेक्टर हा शब्द कुठून तरी ऐकलेला असेल, म्हणजे आर्किटेक्चरमध्ये किंवा C# जी मंडळी शिकलेली आहे, .NETचं, त्यांना गार्बेज कलेक्टर माहिती असेल. आता सिंपल, आता समजा मला प्रोग्रामिंग लँग्वेज येत नाही तर मी गार्बेज कलेक्टर हा शब्द ऐकल्यानंतर मला कसं आठवतं, तो कचरा घेऊन जाणारा माणूस आठवतो. म्हणजे आपल्याला तुम्हाला माहिती असेल, घंटागाडी येते, घंटागाडी आल्यानंतर ते बाहेर आल्यानंतर आपलं काय करतो, आपण घरातून डबा घेतो कचऱ्याचा आणि कचरा घेऊन जातो. और कसं करतात ते, आपल्या परिसरात कोणीतरी आपण मेंटेनन्स देत असतो बिल्डिंगमधला, तर कोणी ना कोणी वॉचमॅन किंवा कोणीतरी असतं असं व्यक्ती जे झाडू वगैरे मारायचं काम करतं किंवा सगळं साफसफाई काम करतं. मग तो मध्ये कचरा पॅसेजमध्ये पडलेला जो बिना कामाचा कचरा आहे, तर तो काय करतो की तो घेऊन चाललाय आणि तो घेऊन जातो आणि साफ करतो, जेणेकरून सोसायटी क्लीन राहावी वगैरे, हे गोष्टी असतात. मग आपण त्याला काय म्हणूया, तर तो गार्बेज कलेक्टर असतो. म्हणजे आपण घाण केलेल्या गोष्टी जर कोणी घेऊन जाणार असेल तर तो गार्बेज कलेक्टर असतो. असंच असतं. मेमरी ही खूप मोठा पॉईंट असतो, म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये तुम्ही किती मेमरी अलोकेट करता किंवा तुम्ही काय करता हे खूप मॅटर करतं. मग जेव्हा तुम्ही C++, जावा वगैरे मध्ये ऑब्जेक्ट बनवता, CPPचं एक भारी वैशिष्ट्य आहे की ते काय म्हणतं की मी गार्बेज कलेक्टर वगैरे देणार नाही, तू घाण केले ना तू साफ करायचे. त्यामुळे CPP हे नेटिव्हला येतं.
म्हणजे बरीचशी लोक काय होतात, अरे यार सीपीपीने हे फीचर ऍड करायला पाहिजे राव, सीपीपीने असं करायला पाहिजे, पण त्यांना हे कळत नाही. त्या नेटिव्ह लँग्वेजेस आहेत, त्याच्यावरती ह्या नवीन नवीन लँग्वेज बनवल्या गेलेल्या आहेत. म्हणजे जावा पण सेम आहे. मग जावामध्ये गार्बेज कलेक्टर होता 1.8च्या आधीपर्यंत, त्यांचा गार्बेज कलेक्टर मार्क अँड स्वीप वगैरे वापरला जायचा. मग नंतर त्यांनी G1 नावाचा आणला, मग आता झेड गार्बेज कलेक्टर वगैरे. मग त्यांनी फंक्शनॅलिटीमध्ये वाढ केली जेणेकरून ना परफॉर्मन्स वाढवा. मी ह्या गोष्टी का सांगतोय माहिती आहे का, जी लोक आत्ता खरंच अशी लोक आहेत जी नुकतीच कंपनीत लागलेत वगैरे आणि त्यांना जावाची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर त्यांना ह्या गोष्टी कळाव्यात. ठीक आहे, चला मग आता इथपर्यंत तुम्हाला कळलंय. म्हणजे मी बेसिकली काय शिकवणार आहे, तर जावा 8 म्हणजे JDK 8 आणि JDK 11. मग या दोन गोष्टी का, तर LTS JDK 8 हे आज सुद्धा कंपनीमध्ये वापरतात. का, कारण की मागच्या जेवढ्या कंपन्या आहेत त्यांनी जे काही प्रोजेक्ट केला आहे किंवा तो सपोर्ट देणार आहे त्या प्रोजेक्टसाठीचा, ते जावा 8 मध्ये बनवले. मग जावा 8 जर गायब केलं, कोण डेव्हलपरच नसतील जावा 8 वर, तर मग कंपनी कशी चालणार. मग यासाठी ते काय विचार करतात की आपण मागचे सपोर्ट देऊया, जावा 8चा वगैरे सपोर्ट देऊया, पण मग जावा 11 त्या लोकांनी करायला पाहिजे. पण आणि एक पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो, अख्खी लँग्वेज चेंज नाही होत, फक्त नवीन फीचर ऍड केले जातात आणि काही फीचर डेप्रिकेट केले जातात, म्हणजे काढून टाकले जातात हळूहळू. मग तुम्हाला आता सांगतो ना, जावा 11 मध्ये बघा, तुम्ही हे ऐकून असाल की ॲपलेट, जे जावाने सगळ्यात पहिला जावा आलं ना, तेव्हा जावाने ज्या गोष्टीवर हवा केली होती ते ॲपलेट होतं. मग त्या ॲपलेटवरती 1995 ला जावा जेव्हा हवा करत होतं की आम्ही क्रॉस प्लॅटफॉर्म आहोत आणि बरंच जावाने सांगितलं, आज ॲपलेटचं फीचर त्यांनी जावा 11 मध्ये काढून टाकतात. ते का बरं, असं का केलं. मग आता ते काय म्हणतात की अरे ते लागतच नाही, आता कोणी वापरत नाही, आता वेगवेगळ्या फ्रंट एंड साठीच्या वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, मग आपण का वापरायचं. मग असं होतं. मग आतापर्यंत हा सपोर्ट होता, तो आता डेप्रिकेट करून टाकला, पूर्णपणे काढायला डेप्रिकेट केलाय. म्हणजे हा येतो पण वापरू नका असं सांगितलं जातं. म्हणजे तुम्ही जावाच्या डॉक्युमेंटेशन मध्ये जाऊन हे बघू शकता. कारण बघा, तुम्हाला एक भारी गोष्ट सांगतो, जेव्हा कधी तुम्हाला प्रश्न पडेल ना की या माणसाने आपल्याला काहीतरी सांगितलंय किंवा काहीतरी मी बोललोय जावा रिलेटेड, इकडे तिकडे क्रॉस चेक करण्यापेक्षा ना डायरेक्ट जायचं ओरॅकलच्या साईटला जायचं, तिथे जावा डॉक असतं, तुम्ही सर्च करायचं मी जे काय बोललो ते सगळं तिथे ना असं डिस्क्रिप्शन दिलेलं असतं. फक्त त्याच्यासाठी एक गोष्ट लागते, पेशन्स. ते तेवढं वाचायचं म्हणजे जोक नाही. कारण की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की अरे एवढं कधी वाचायचं. मग मी तेच बोलतोय ना, मी म्हणतो ना, माझा टाइम असा मी डिवाइड केलेला आहे. नवीन गोष्टी काय शिकता. आता C++ मध्ये पण बघा ना, C++ मध्ये पण मी आजही कसं करतो की C++ मला 98चं C++ येत होतं, मग नंतर 3, 11, C++ 11 आहे, 14 आहे, 17 आहे, आता C++ 20 येते. म्हणजे आले ऑलरेडी C++ 20. म्हणजे झालंय कसं सिनारिओ, एवढे सगळे C++ आपल्याला यायला पाहिजे. मग मला 17 पर्यंत येते, मग माझं टार्गेट कसं असतं, C++ 20 शिकायचे मला. मग मागचे फीचर काही सगळे गायब झालेले असतात का, सगळं CPP सेम असतं, पण नवीन गोष्टी ऍड करायच्या त्याच्या. मग त्याच्या नोट्स बनवायच्या, मग तुम्हाला ते लेक्चरमध्ये सांगायचं की अरे चला बघा इथे असं आहे. जेणेकरून आहे ना तुमच्यापर्यंत सगळ्या नवीन गोष्टी गेल्या ना, तर इंटरव्ह्यूमध्ये पण तुम्हाला फायदा होतो. इंटरव्ह्यूचा फायदा असणारच आहे. म्हणजे मी आजच्या लेक्चरमध्ये एवढं बडबडलोय, हे असं एवढं बडबडलोय, एवढं जरी एखाद्याला सांगितलं ना तरी तो तुम्हाला असं बोलेल, जबरदस्त तुला माहिती बघ का जावामध्ये. हे असं होऊ शकतं. पण मला कसं वाटतंय, पोकळ बाता मारत बसू नका, त्याऐवजी काहीतरी करा आणि काहीतरी दाखवा तिकडे, खूप भारी असते. अजून एक ना भारी गोष्ट सांगतो तुम्हाला बघा, जावा 8 मध्ये आपण प्रोग्राम कंपाईल करताना कसा करतो, जावा 6 मध्ये कसा करायचो वगैरे ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. आणि जावा 11 मध्ये प्रोग्राम कंपाईल करताना तो कसा वेगळा असतो हे पण सगळं सांगणार गोष्टी. जावा 11 मध्ये कंपाईल करताना खूप वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला जावा C कंपायलरची गरजच लागत नाही. बघा मी तो पॉज घेतलाय, कारण असे काही लोकांनी मोठे डोळे केले असतील. तर एक काम करा, जावा 11चे फीचरमध्ये जा, म्हणजे जावा 11चे फीचर्स काय काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की तुम्हाला जावा C कंपायलर लागत नाही, तो ऑटोमॅटिकली कंपाईल करतो. म्हणजे एका कमांडमध्ये सगळं होतं. जसं पायथन करतं बघा, पायथन काय करतं, कोड कंपाईल पण करतं, इंटरप्रेट पण करतं, आउटपुट डायरेक्टली देतं. तसं जावा 11 मध्ये काढलंय. मग तुम्ही म्हणा की येस सर हे आम्हाला कळणार आहे, म्हणजे हे सगळे फीचर, हे साधं फीचर झालंय, याच्यापेक्षा खूप भारी फीचर आहेत ना यांनी आणले. त्यामुळे त्यांनी ना JVM आर्किटेक्चरमध्ये पण बराचसा चेंज केलाय. मग मी काय करणार आहे, तुम्हाला शिकवत असताना जावा 8चं आर्किटेक्चर शिकवणार, सगळंच्या सगळं कोड पण शिकवणार, सगळ्या गोष्टी शिकवणार, प्लस त्या वेळेला आहे ना जावा 11 मध्ये नवीन गोष्टी काय आल्या हे सगळं शिकवणार. म्हणजे तुम्ही एकदा बाहेर पडलात नाहीत ना, तर तुम्हाला 8 आणि 11 दोन्ही आलं पाहिजे. तुम्हाला असं सांगता आलं पाहिजे जावा 8 LTS आहे, लॉंग टर्म सपोर्ट आहे, तुझी कंपनी मागच्या प्रोजेक्टला सपोर्ट करते, म्हणजे तुला जावा 8 येणे गरजेचं वाटेल, ते पण मला येते. जावा 11चे नवीन फीचर आहेत, नवीन प्रोजेक्ट जावा 11 मध्ये वापरून करायचे, मला ते पण येते.
हा फायदा होणार कसा आहे माहिती आहे का, म्हणजे आणि आता मी स्वतः पण तुम्हाला बघा ना, पहिल्या लेक्चरमध्ये असं सांगितलं होतं की स्किल सेट वाढवा, स्किल सेट वाढवा. हे काय म्हणजे हे स्किल सेटमध्ये काय गोष्टी येतात, ह्याच गोष्टी असतात. मला जर एखादी गोष्ट येत असेल ना, तर मी त्याच्यामध्ये आणखी भारी कसं करू. कारण आय टी इंडस्ट्रीमध्ये होतं कसं माहिती आहे का, तुम्हाला थोडीफार गोष्ट येते आणि तुम्ही त्याच्यावरच आहे ना आयुष्यभर शायनिंग नाही मारू शकत. मॅक्सिमम 6 महिने मारू शकत. नवीन टेक्नॉलॉजी येते, नवीन काहीतरी येतं, एखादा दुसरा येतो, अरे भारी आपल्याला हे येतं. आता तुम्हाला मज्जा सांगतो बघा ना, काही लोकांना अँड्रॉइड येतं. कंपनीमध्ये असे लोक असे असायचे 6-7 वर्ष एक्सपिरियन्स. अरे अँड्रॉइडमध्ये मला 6-7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, कडक कडक नॉलेज आहे मला, असं तसं. म्हणजे फ्रेशर आल्यानंतर त्यांना शायनिंग मारायचे, बरोबर का. आता तुम्हाला सांगतो मजा, काही फ्रेशर आहे ना, आता कॉलेज कंपनीत जायच्या आधीच आहे ना फ्लटर वगैरे शिकतात, नेटिव्ह अँड्रॉइड पण शिकतात. जेव्हा तो 7-8 वर्ष एक्सपिरियन्सवाला माणूस त्यांना म्हणतो ना नेटिव्ह अँड्रॉइड येतो, तेव्हा हा सांगतो मला नेटिव्ह पण येतं, मला फ्लटर पण येतं. मी तुम्हाला सांगतोय, तो जरी फ्रेशर असेल ना, तरी त्या 7-8 वर्ष एक्सपिरियन्स माणसाला तो खाऊ शकतो तिथे. का माहितीये का, फ्लटर हे क्रॉस प्लॅटफॉर्म आहे. बघा विचार करा, नेटिव्ह अँड्रॉइडवाला माणूस काय करू शकतो, कोड करू शकतो. तो फक्त अँड्रॉइड ॲप बनवू शकतो. आयओएस ॲपसाठी एक नवीन डेव्हलपर लागणार आहे. फ्लटरने काय केलं, ही डिपेंडन्सी काढून टाकली. तो काय म्हटला, अरे याला फ्लटर येते ना, ते क्रॉस प्लॅटफॉर्म आहे, ते अँड्रॉइडवरही चालतं आणि आयओएसवरही चालतं, आयफोनवरही चालतं. मग बघा ना, हा 7-8 वर्ष एक्सपिरियन्सवाला असेल तरी कंपनी काय होणार, अरे हा फ्रेशर आहे, याला कमी पैशामध्ये दोन्ही काम होतात, मग ह्याला कशाला ठेवायचं, काढा. मग तिथे तुमचे जे बघा ना, तुम्ही बघा 7-8 वर्ष आहात, कंपनीचा एक्सपिरियन्स आहे, काढून लगेच नाही टाकलं ना, तरी पण तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा बनू शकतो. मग तुम्हाला काय करायचं, तर तुम्ही अपडेट ठेवायचं, स्वतः अपडेट करायचं सारखं. आपण बघा ना नेहमी PC वरती वगैरे अपडेट येतो आपल्याला, विंडोज 10 वगैरे मध्ये असं तर ऑटोमॅटिक अपडेट होतं काय काय. मग तो नाही का शटडाऊन करू शकत नाही PC वगैरे, अशा बेसिक गोष्टी तरी तुम्ही ऐकलेल्या असेल. युजर लेवलचं सांगतो, युजर लेवलचं तुम्ही आई बाबांना जरी लेक्चर दाखवलं ना, तर त्यांना ते कळलं पाहिजे मी काय बोलतोय, असं मी विचार करतोय. म्हणजे मला असं वाटतं की शून्यातलं शून्य व्यक्ती जरी असेल ना कोणी, तरी त्याला ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत, मी काय बडबडतोय, हा मास्तर आपल्याला काय सांगतोय. सेम बघा ना, काही लोक लिनक्स प्लॅटफॉर्म वापरत असतील, तर लिनक्स वरती पण आपण बघा ना सुडो ॲपगेट अपडेट अशी कमांड टाकतो, एंटर करतो, मग जर काहीतरी होतं आणि तिथं मग नंतर असं अपडेट येतं आपल्याला, ठीक आहे. आपल्याला कळतं की चला माझा PC आता अपडेटेड आहे PC, असं आपण सांगतो. पण मग स्वतःचा अपडेट बद्दल काय, PC अपडेट झाला ना, ह्याच गोष्टी कमी करायच्या. तर म्हणजे मग काय करायला लागेल, पुस्तकं वाचायची, चांगलं शिकायचं, एवढंच फक्त डोक्यात ठेवा, ठीक आहे. चलो, मी आता तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता बघा हे सगळं टेक्निकल होतं, सगळं टेक्निकल होतं. मग थोडंसं आता आपण आहे ना सुरुवातीपासून येऊया, एकदम बेसिकपासून येऊया, की आता तुम्हाला जावाबद्दलची माहिती तर काय आहे, पण जावा जिथनं आलं, कुठून आलं, प्रोग्रामिंग लँग्वेज कुठून आल्या, तिथनं आपण जरा सुरुवात करूया. थोडंसं म्हणजे मी ओव्हरव्ह्यू देईन, मग तिथनं नंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, कोड बघायचे. म्हणजे मी आजच्या दिवसातच तुम्हाला हे सांगणार आहे, कारण की कसं होतं, अजून 2 दिवसाचे लेक्चर्स बाकी आहेत ना, पण 2 दिवसामध्ये मला बरंच कव्हर करायचं आहे, जे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग काही लोक म्हणतात की मग अजून लेक्चर घ्या सर, आम्ही अवेलेबल आहोतच ना. पण जसे मेसेजेस येतात ना लोकांचे की सर सगळे आता हे ठीक आहे, डेमो लेक्चर्स होते, सगळ्यांना दिसत आहेत, मग बाकीचे सगळे लेक्चर्स जर दिसत असतील तर मग आम्हालाही फी रिटर्न द्या, मग आम्हीही ऑनलाईन बघतो. म्हणजे असं डायरेक्टली कोणी बोलत नाही, म्हणजे असं, पण हे बरेचसे असं इकडे मित्रांमध्ये वगैरे बोललं जातं की अरे असं करायला पाहिजे. मग आम्ही विचार केलाच होता की ॲप केलेलंच आहे, तर आपण ॲपमधनंच लेक्चर देऊया. जी लोक ॲडमिशन घेतील त्यांना पण हां एवढं नक्की, तुम्ही जरी आत्ता लेक्चर्स ऐकून आहे ना ॲडमिशन घेणार असाल ऑनलाईन बॅचला, कारण की ऑफलाईन जी बॅच आहे ती फुल आहे, ऑलरेडी सांगतो फुल आहे. कारण की वेटिंगला असलेलीच लोक आहेत ना, जवळजवळ 80-90 लोक आहेत अशी जी वेटिंगला आहेत, म्हणजे ज्यांना ऑफलाईन बॅचलाच ॲडमिशन घ्यायचं आहे, असे 80-90 लोक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे. मग काही लोकांनी काय केलं, 80-90 बऱ्यापैकी 30-40 लोक असे आहेत की जी टर्न झाली, आम्ही ऑनलाईन बॅच करतो. पण ती 30-40 लोक अजूनही म्हणतात की सर आम्ही ऑफलाईन बॅचला असतो. पण मला कसं म्हणायचं माहिती का, हे कधी संपणार आहे माहितीच नाही. लॉकडाऊन तिथपर्यंत विचार करा ना, जर सलग लेक्चर जर मी रोज लेक्चर घ्यायला लागलो जावाचे, आता म्हणजे 1-2 तारखेपासून लेक्चर स्टार्ट होतील ना, तेव्हापासून जर मी सलग लेक्चर जर घ्यायचं ठरवलं, तर 3 महिन्यामध्ये ऑलमोस्ट केवढं पोर्शन कव्हर झालेलं असेल, केवढ्या गोष्टी कव्हर झालेल्या असेल. मग तुम्ही काय ऑफलाईनच्या नादात मग लेक्चर करणारच नाही का ना, तुम्हाला व्हिडिओज दिसणार आहेत. तुम्ही असं म्हणू शकता की नाही का आम्ही मित्रांकडनं घेऊ वगैरे व्हिडिओ, पण ते डाउनलोड नाही करता येते, काही नाही करता येते. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत ना. मग थोडासा विचार करा, शांतपणे विचार करा. अजून तुम्हाला 2 दिवस आहेत, त्यानंतर मग तुम्हाला अजून मध्ये 5 दिवस असणार आहेत, म्हणजे 3-4 दिवस. त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करा, सांगा. पण त्याच्यामध्ये पण आम्ही लिमिट ठेवलेलं आहे, कारण की आम्ही ऑनलाईन बॅचला सुद्धा लिमिट का ठेवलं माहिती आहे का, आम्ही ग्रुप लीडर असाईन करणार. मग आता डोक्यात कसं चाललंय की ते मॅक्सिमम कितीपर्यंत गेलं पाहिजे, ह्याचा आकडा जरी सांगितला नसला ना, तरी पण आहे ना ते जास्त नसणार आहे.
म्हणजे का माहिती आहे, आम्हाला पण त्यांच्यावरती ट्रॅक ठेवायला आला पाहिजे, कारण की ऑनलाईन असल्यामुळे ते एकतर लांब असणार. ऑफलाईनची बॅच कसं, लॉकडाऊन संपलं समजा, गव्हर्नमेंट काय लॉकडाऊन संपल्यानंतर पण आहे म्हणजे इन्स्टिट्यूट वगैरे किंवा थिएटर्स वगैरे यांना लगेच 2-3 महिने काही एकत्र येऊ देणार नाही. नक्कीच ते निर्बंध लादणार काहीतरी, की ते म्हणणार एवढ्या 100पेक्षा मॉब नाही एकत्र आला पाहिजे. आपल्याकडे 200, 200, 250 पोरं एका वेळेला बसले असतात. तुम्हीच विचार करा ना, तुम्ही आले बॅचला, तुम्ही शेजारच्याकडे असं बघत असणार, ह्याला कोरोना झाला होता का, किंवा होणार आहे का, किंवा काय, मला नाही ना होणार काय, असं अशा भीतीत असणार ना, तुम्ही धड शिकलेला असणार. त्यामुळे आम्ही काय विचार करतो, हे सगळं लॉकडाऊन वगैरे संपलं ना तरी 2-3 महिने कनेक्ट नाही ठेवायचं. मग त्याच्यामध्ये हे अख्खं संपलेलं असेल, पुढे अँड्रॉइडच्या बॅच असेल, मग सगळं असं प्लॅन आहे पुढे. तर थोडासा विचार करा शांतपणे. आणि आज जर तुम्हाला वाटलं की अरे हा एवढं टेक्निकल बोलल्यानंतरही आपल्याला मॅप होत आहेत गोष्टी, एक्झाम्पल पण मॅप झाला असावं मग असं जे मी मगाशी सांगितलं ते, तर असेच हे तर म्हणजे बरं एक्झाम्पल आहे. तर ह्याच्यापेक्षा टुकार एक्झाम्पल असतात. म्हणजे आता कळलंच तुम्हाला कसं काय एक्झाम्पल असेल. ठीक आहे, चला आपण मग हिस्ट्री पासून येऊया सगळ्या गोष्टी. तर आता बऱ्याचशा लोकांना बघा ऐकून तर माहिती असेल की प्रोग्रामिंग लँग्वेजेस कुठल्या कुठल्या आहेत. ठीक आहे, तर C++ आहे, जावा आहे, अँड्रॉइड आहे, पायथन आहे, म्हणजे C# आहे. फ्रंट एंडला जर तुम्ही फ्रंट एंडला गेलात तर तुम्ही अँग्युलर JS आहे, जावा स्क्रिप्ट आहे, रिॲक्ट आहे, रिॲक्ट नेटिव्ह आहे. रिॲक्ट नेटिव्हमध्ये ॲप्लिकेशन बनवता येतात. मग तुम्हाला हे माहिती असेल की म्हणजे ह्या सगळ्या याच्यासाठी प्रोग्रामिंग लँग्वेज वापरल्या जातात. सगळं काय डेस्कटॉप ॲप्लिकेशन असतील किंवा डिव्हाइस ड्रायव्हर सिस्टीम लेवलचे काहीतरी ॲप्लिकेशन असतील, याच्यासाठी प्रोग्रामिंग लँग्वेज वापरल्या जातात. ॲप असतील, आपले मोबाईलचे ॲप असतील, अँड्रॉइड ॲप असेल किंवा iOS वरती असेल. iOS वरती तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे iOS वरती आता आम्ही डेव्हलपमेंट करतो, तर आम्हाला एवढं तरी आहे की ऑब्जेक्टिव्ह-सी आधी वापरलं जायचं. मग 2014ला जसं स्विफ्ट प्रोग्रामिंग लँग्वेज आली, स्विफ्ट मी गाडीबद्दल बोलत नाही बरं का, स्विफ्ट हे प्रोग्रामिंग लँग्वेजचं नाव आहे. सर्च करा, तुमच्या नॉलेजमध्ये थोडीशी भर पडेल. ठीक आहे, स्विफ्ट प्रोग्रामिंग लँग्वेज 2014 साली ती आली. मग आता ह्यांनी कसं सांगितलंय ॲपलने किंवा iOS वाल्यांनी, ॲपलने सांगितलं की तुम्ही आहे ना ऑब्जेक्टिव्ह-सी वरती न डिपेंड राहता तुम्ही फुल फ्लेज स्विफ्टवर जा. आता तुम्हाला ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, आयफोन वगैरे वाल्यांचं एकदम बेसिक सिंपल गोष्टी असतात. त्यांचं कसं म्हणणं आहे, ऑब्जेक्टिव्ह-सी एकच लँग्वेज आहे, आम्ही डिव्हाइस ड्रायव्हरही त्याच्यातच लिहिलाय, आम्ही डेस्कटॉप ॲप्लिकेशनही त्याच्यातच लिहिणार आहोत, आम्ही iOSचं ॲप्लिकेशन आहे ते पण आम्ही ऑब्जेक्टिव्ह-सी मध्येच लिहिणार आहोत. ऑब्जेक्टिव्ह-सी ही त्यांची लँग्वेज होती आधी. आता मग त्यांनी काय केलं, अजून इझी व्हावं, अजून सोपं व्हावं, याच्यासाठी स्विफ्ट काढली. मग स्विफ्ट अजून सोपी. मग त्यांनी काय सांगितलं, आता तुम्ही सगळेच्या सगळे स्विफ्टवर शिफ्ट व्हा. पण तुम्हाला माहिती आहे का, आजही आयफोन वगैरे जर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये ना सगळ्या गोष्टी स्विफ्टवर गेल्या नाहीत. आजही बराचसा कोड त्यांचा ऑब्जेक्टिव्ह-सी मध्येच आहे. म्हणजे अजून डिव्हाइस ड्रायव्हर वगैरे त्यातले जे आहेत ना ते रिप्लेस झाले नाहीयेत स्विफ्टने, फुल फ्लेज रिप्लेस नाही झालेले पूर्णपणे. म्हणजे ते 100% स्विफ्टवर स्विच झालेत असं नाही होत. पण त्यांनी असं सांगितलं, ॲपलच्या साईटवर आहे, तुम्ही बघू शकता, ऑफिशियली त्यांनी सांगितलं की तुम्ही, आम्हाला असं वाटतं की तुम्ही स्विफ्टमध्ये प्रोग्रामिंग करावं. स्विफ्ट ही तुमची प्रोग्रामिंग लँग्वेज असावी आयफोन आणि डेस्कटॉप ॲप्लिकेशनसाठी, म्हणजे ॲपलसाठी, असं त्यांनी सांगितलं. मग थोडंसं विचार करा ना, हे त्यांच्याकडे अशा प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. आपण काय करतो, विंडोज वापरतो, लिनक्स वापरतो. आता लिनक्स तर ओपन सोर्स आहे, विंडोज ओपन सोर्स नाही आहे बरं का, माहिती असेल तुम्हाला, लायसन्स कॉपी वापरत असाल. नसेल वापरत म्हणजे काहींना हे पण माहिती नसतं की लायसन्स कॉपी कशी भेटते. काहींना तर 5,000 रुपये घेऊन पण लायसन्स कॉपी दिलेली नसते. म्हणजे ते आपले फरक आहेत. म्हणजे आता ते मी तुम्हाला सांगितलं असतं जोक वगैरे त्याच्यावरचे, पण खरंच म्हणजे आमच्या समोर झालेल्या गोष्टी आहेत. असं बऱ्याचदा होतं की एखाद्या कम्प्युटरच्या शॉपमध्ये गेल्यानंतर, म्हणजे आता इथे TF रोडला वगैरे आम्ही जातो बऱ्याचदा, तर मी असंच माझा लॅपटॉप घ्यायला चाललो होतो. बऱ्याचशा लोकांना माहितीच नसतं की कसा लॅपटॉप घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे. तर ते सांगतात की एक चांगला लॅपटॉप दाखवा. मग त्यांना लगेच कोण जातं की हे असं बोलतंय, म्हणजे याचा अर्थ ह्याला काही कसलंच नॉलेज नाही आहे त्याच्यातलं. आता माझ्याकडून चुकून वेगळा शब्द गेला असता तर तुम्हाला कळत असेल की मंडळी क्लासमध्ये शिकले, त्यांना माहिती आहे मी काय शब्द वापरला असेल. म्हणजे याला कसलं अजिबातच नॉलेज दिसत नाही. मग ते लगेच बोलतात चला गिराईक भेटलं, मग ते काय करतात, लगेच सांगतात की हा घ्या, i7 घ्या, म्हणजे हे चांगलं चालेल असं. आम्ही असंच एकदा जिजू आणि मी लॅपटॉप घ्यायला गेलो होतो, तेव्हाचा किस्सा होता. 2 मुली आल्या होत्या, सुंदर मुली, एकदम मस्त असं दिसायला वगैरे. तर जिजू आणि आम्ही लॅपटॉप इकडे बघत होतो, तर मी असं बघितलं, म्हणजे असं मान मोडत असं बघितलं त्यांच्याकडे. त्या बाबांसोबत आल्या होत्या त्यांच्या दोन्ही मुली. तर मी असं बघायला लागलो, तर जिजूंचं पण असं लक्ष गेलं. मग त्यानंतर त्या आतमध्ये आल्यानंतर तो आमच्याकडे जो त्यांचा माणूस होता, ह्याचा त्यांचा शॉपवाल्यांचा, तर तो लगेच आम्हाला म्हटलं की सर 1 मिनिट, मी त्यांना जरा बघतो तिकडे काय हवं ते. तो का गेला तिकडे, तर आम्ही जे कॉन्फिगरेशन वगैरे सांगितलं होतं ते एक्झॅक्ट सांगितलं होतं गोष्टी. म्हणजे आता जिजू पण IT मध्ये असल्यामुळे त्यांना ही सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि सगळं. तर त्यामुळे त्याला काय होतं की यांना जास्त काही आपण फेकू शकत नाही, की यांना जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढ्या ह्याच्यासाठी ते बरोबर लॅपटॉप घेऊन जाणार. आणि आम्ही विचार करूनच गेलो होतो कुठला लॅपटॉप घ्यायचा वगैरे, सगळं बघून गेलो होतो.
त्या 2 मुली आतमध्ये आल्यानंतर मग तो सांगायला लागला त्यांना. तर आहे ना त्यातली एक मुलगी म्हणाली की मला टॅली करायचं आहे, तर मला टॅलीसाठी सॉफ्टवेअर हवं आहे, फास्ट टॅली झालं पाहिजे. मग तर त्याला कळालं की टॅली फास्ट काय, टॅली कशावर पण होऊ शकतं, i3वर पण एकदम पळेल एकदम जबरदस्त. ठीक आहे, हे काय असं हेवी सॉफ्टवेअर नाही. तर मग तर त्यांनी जसं सांगितलं तर त्याला लगेच कळालं, लगेच तो बोलला i7 घ्या. i7 असं आहे की त्याच्यावरती एकदम फास्ट होऊ शकतं. आम्ही दोघं पण जिजू आणि आम्ही एकमेकांकडे बघायला लागलो. म्हटलं अरे आता हा गट होतोय. मग त्याने आहे ना त्यांना ॲक्च्युली 30-40 हजाराच्या लॅपटॉपमध्ये काम झालं असतं, त्याने 87,000चा लॅपटॉप त्यांना चिकटवला. ते बोलले की हा कडक लॅपटॉप आहे, ह्याच्यावरती टॅली हँग पण होणार नाही, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. त्यांचे वडील पण असं त्या दोघींना विचारत होता, बघा व्यवस्थित बघून घ्या. आणि त्या माणसाला पण ते सांगत होते बघा, कारण की ते त्यांना जे कॉलेजला पाहिजे ना ते लय फास्ट झालं पाहिजे, कारण की ते म्हणतात की स्लो नाही पडलं पाहिजे. त्यांच्या कुठल्या तरी टीचरनी सांगितलं त्यांना की हे स्लो पडतं वगैरे, मशीन हँग होतं, असं तसं तसं नाही झालं पाहिजे. जिजू आणि आम्ही हसत होतो. खूप असं वाटत होतं की मदत करावी, त्यात त्या म्हणजे सुंदर होत्या, तर असं वाटत होतं की जाऊन तिकडे मदत करावी, पण तसं काही केलं नाही. मग आम्ही तिथनं तो आला, त्यानंतर आम्ही त्याला स्वतःच म्हटलं की त्या माणसालाच की म्हटलं अरे काय आहे असं का सांगताय, म्हणजे टॅली तर कशावर चालू शकत. तर ते बोलले की सर जर तुमच्यासारखे सगळी मंडळी आली तर आम्ही पण कसं इन्सेंटिव्ह वगैरे कमवणार, हे असे लॅपटॉप गेल्यानंतर आम्हाला इन्सेंटिव्ह मिळतात चांगल्या जर चांगला याचा लॅपटॉप गेला पटकन तर. मग आम्ही बोललो ठीक आहे बाबा, ह्याचं पण म्हणजे स्वतःचं काहीतरी आहे तर जाऊ द्या म्हटलं, आपल्याला काय करायचं. असं अशा गोष्टी आल्या, ॲक्च्युली सांगायला पाहिजे होतं. मग खरं तर हे असं अज्ञान असेल ना तर कोणीही बनवू शकतं. या गोष्टी थोड्याशा डोक्यात ठेवा. त्यामुळे मी तुम्हाला किस्से, हे असे किस्से सारखे सारखे मधनं येणार आहे. भले तुम्ही रेकॉर्डिंगमधनं ऐकत असलं म्हणून काय झालं, मी इमॅजिन करताना माझ्यासमोर मंडळी असतातच, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नसतो शिकवताना. मला असं मस्त वाटतं की चला मी यांना तरी किस्से सांगतोच आहे, असं काही नाही. चलो असो, चला मग आता सगळ्यांना हे माहिती असेल, बेसिकपासून सुरुवात करूया. सगळ्यांना हे माहिती असेल की प्रोग्रामिंग लँग्वेजपासून कसं, म्हणजे मी काल तुम्हाला बोललो होतो की युनिक्स आधी आलंय, मग सी आलंय. युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे. युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम ही सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीमची आई ऑपरेटिंग सिस्टीम आहे, म्हणजे मदर ऑपरेटिंग सिस्टीम आहे. तिला बघूनच बरेचसे ऑपरेटिंग सिस्टीम आलेले आहेत, जसं की लिनक्स वगैरे. ठीक आहे, मायक्रोसॉफ्टचं बघा म्हणजे ते कुठून आलेले आहे वगैरे ते तुमचा प्रश्न. ठीक आहे, सर्च करा आणि सांगा, कारण की मी डायरेक्टली काय बोलणार नाही, कारण की ऑफिशियल स्टेटमेंट होऊ शकतं आणि मग मायक्रोसॉफ्टवाले माझ्याकडे येतील धरायला की हां असं स्टेटमेंट का केलं बरं तुम्ही वगैरे वगैरे. त्यापेक्षा आपल्याला माहीत नाही, तुम्ही थोडं विचार करा, बघा मायक्रोसॉफ्टच्या आतमध्ये जे कॉल केले गेलेले आहेत ना, जे सिस्टीम कॉल आहेत ते, आणि लिनक्सचे युनिक्सचे सिस्टीम कॉल ते जरा बघा, तुम्हाला कळून द्या की हे कुठून आलेलं आहे. ठीक आहे, पण असं तो भाग वेगळा आहे. पण ज्यांनी ऑफिशियली सांगितलं, मॅक स्वतः सांगतात. ॲपलच्या साईटवर बघा जाऊन, तिकडे त्यांनी लिहिलं आहे की वी आर बेस्ड ऑन सॉलिड फाउंडेशन ऑफ युनिक्स, म्हणजे आम्ही युनिक्सवर डिपेंडंट आहोत, आम्ही युनिक्सपासूनच आलेलो आहोत, असं त्यांनी मान्य केलेलं आहे. लिनक्स ते तर डायरेक्ट सांगतात की लिनक्सचा एक्स जो शेवटचा आहे तो कशाचा आहे, युनिक्सकडनं आलेला आहे. बरोबर आहे का? म्हणजे लिनक्सचा शोध तुम्हाला माहिती असेल कोणी लावला आहे, लिनक्सचा शोध माहिती असेल ना, लायनस टोरवॅल्ड नावाच्या एका माणसाने लावला आहे. लायनस LINUZ, त्याने काय केलं, स्वतःच्या नावातला LINU घेतला आणि एक्स युनिक्सचा लायनक्स, मग लिनक्स झालं त्याचं. ते तसं झालं. ह्या अशा गोष्टी आहेत बऱ्याचशा. तुम्ही मला कसं वाटतंय की ह्या पण गोष्टी सर्च करायला पाहिजे, अरे ही लँग्वेज कशी आली, हे कुठनं आलं, हे कसं काय आलं. आता जावाचा शोध पण कसा लागला, सीचा शोध कसा लागला. मला ना म्हणजे मी आधी तर खरंच इंटरेस्ट नव्हता कुठल्या गोष्टीमध्ये, पण जेव्हा सर आम्हाला जेव्हा सांगायचे ना की स्टोरी वगैरे, युनिक्सची स्टोरी सांगायची, मग तेव्हा ना या क्युरिओसिटी वाढायला लागली या गोष्टींबाबतचं. मग मी काय करायचो, कुठली पण लँग्वेज शिकायची आधी ना ही आली कुठनं, पायथनची पण अशी स्टोरी. आता मी तुम्हाला सगळं हळूहळू सांगतो, मग आपण आज प्रोग्राम बघायचे, आज प्रोग्राम झालेच पाहिजे, कळलं का? म्हणजे तुम्हाला काहीतरी खुराक मिळाला पाहिजे डोक्याला. ठीक आहे, सो बघा, सीचा शोध तर डेनिस रिची यांनी लावला, बरोबर आहे, सीचा शोध. पण सी किती साली आला, 1972 ला आलं. पण युनिक्स हे कधी आले, 1969 ला आले. पण मग त्यांनी काय केलं, 1973 मध्ये युनिक्स हे रिराईट केलं, सी मध्ये परत लिहिलं गेलं. मग मी तुम्हाला काल बोललो होतो, शोधा तुम्ही कुठल्या लँग्वेजमध्ये लिहिले. बरेचसे लोक आहे ना नुसते लेक्चर्स ऐकतात आणि त्याच्यामध्ये काही रिस्पॉन्ड करत नाही. काही बघता बघता झोपही लागले असेल, छान मस्त सांगते आपलं, फेकते काहीतरी आपल्याला सांगेल. मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्हाला जेवढ्या गोष्टी क्रॉस चेक करायच्या तेवढ्या गोष्टी तुम्ही क्रॉस चेक करू शकता, कारण की मी म्हटलं जसं ना, यातली सगळी लोक जिवंत आहेत. सगळ्या गोष्टी म्हणजे मी कुठनं आलोय, काय आलोय, कसे मार्क्स पडले मला, मी कसा पास झालोय, कॉप्या करून कसं पास झालोय, हे सगळ्यापासून सगळ्या गोष्टी. मी कोडिंग कसं केलंय हे बघणारी जास्त मंडळी नव्हती, पण मला नक्की आठवतंय, माझा 9 जणांचा ग्रुप आहे, 9 मित्रांचा, आमचा 9 जणांचा ग्रुप आहे मॉडर्न कॉलेजचा. त्यांना नक्की माहिती आहे. माझ्या घरी ताई आणि जिजू, म्हणजे आई बाबांना पण एवढं माहिती नव्हतं की मी एवढा रात्री उशिरापर्यंत जागायचो, कारण मी ताईकडे राहतो.
तर जिजू पण म्हणजे बऱ्याचदा असं व्हायचं की मी 3-4 वाजेपर्यंत जागा आहे आणि कोड करता करता मग थोडंसं असं पडावं असं विचार केला आणि लगेच झोप लागले. मग जिजू किंवा ताई येऊन लॅपटॉप बंद करून अंगावर पांघरून घालून जायचे. त्यांनी खरंच खूप हेल्प केली या गोष्टींमध्ये, की पण ते कधी मला ओरडले नाहीत की काय रे लॅपटॉप चालू ठेवून झोपतो वगैरे. तेच त्यांना माहिती होतं. ताई 1-2दा ओरडली पण होती, तेव्हा जिजू पण म्हटले होते तिला की अरे तो खरंच जे कोडिंग करतोय तो आत्ता ठीक आहे, आत्ता वाटतंय की कारण काहीच होत नाही अजून तो कोडिंग करतोय फक्त, ठीक आहे, पण पुढे ह्याचाच फायदा जर एवढा होणार आहे ना नंतर बघ ह्याच्यामध्ये किती इम्प्रूव्हमेंट दिसेल. मग त्यानंतर ताईही बोलायची बंद आहे की काहीच ओरडायची नाही. ते मग भारी होतं. म्हणजे कोडिंग करताना ज्यांनी ज्यांनी बघितलं ना आज ते ना मला स्वतःहून म्हणतात, म्हणजे माझेच मित्र, शशा तू खरंच केलंय बरं का तिथंपर्यंतचं, म्हणून तू आज इथंपर्यंत. आम्हाला नवल नाही वाटत की बरेचसे लोक म्हणतात पण लकी आहे एकदम नाही का, कसला क्लास बीस चालतोय, कंपनी आहे, आता तर काल जसं म्हटलं की दुसरी कंपनी टाकणार. पण एकदा आहे ना या शेड्यूल बघा, गोष्टी कशा असतात, कशा हँडल केल्या जातात. एवढ्या गोष्टी करताना जे काही नाकी न येतात ना ते वेगळे असतं, पण ते कसं असतं, पण शिकवायला गेलं ना ते समोर मंडळी दिसली उत्साही मंडळी की लय भारी वाटतं की चला आता आपण यांना नवीन काहीतरी सांगायचं. म्हणून मी एक्झाम्पल पण सारखी चेंज का करतो माहिती का, मागच्या बॅचला ते सांगितल्यानंतर मागच्या बॅचच्या मुलाची एखाद्याने वही घेतलेली असेल तर त्याला लगेच दिसतं, तू म्हणा अरे हेच तर एक्झाम्पल आहे मागच्या वेळेस घेतलं होतं. मग ती मजा नाही राहत त्याच्यामध्ये. मग मला कसं वाटतं की नवीन एक्झाम्पल आता बघा ना, तुम्हाला आज पण दिसेल, मी आज कोड करून दाखवताना तुम्हाला दिसेल तिथं लॉकडाऊन असं काहीतरी दिसेल, ठीक आहे. मग आपण बघूया, ते मजेशीर असेल सगळं, ठीक आहे. मग आता थोडंसं परत एकदा आपल्या ट्रॅकवर येऊया. थोडं बघा आता C1972 बघा, मग मी तुम्हाला लिहून दाखवतो त्यामुळे तुम्हाला जसं मॅप होईल चांगलं, ठीक आहे. बघा आता सीचा शोध कधी लागलाय तर 1972, ठीक आहे. ह्याचं हे एका ऑपरेटिंग सिस्टीम थ्रू आले, म्हणजे असं म्हणूया युनिक्सला गरज वाटत होती की युनिक्स कधी आलं 1969ला. युनिक्सला वाटत होतं की बाबा आपण सिम्पल म्हणजे हाय लेवल लँग्वेजमध्ये हे कळावं, म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत युनिक्स पोहोचू शकेल. मग त्यांनी काय केलं, रिराईट केली की तिला 1973ला कशामध्ये लिहिली, ती सी लँग्वेजमध्ये लिहिली. पण आता जी लोक ऐकतात ना ते कसे होतात, हां युनिक्स कशामध्ये लिहिले तर सी मध्ये लिहिले. सगळा कोड नाही आणलाय त्यांनी सी मध्ये, थोडाफार म्हणजे 90% कोड आणि 10% कोड असेंब्लीमध्ये असं. तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तर सी कडनं आले असं सांगा की म्हणजे सीचा शोध आधी लागला नंतर युनिक्सचा शोध लागला असं नाही. हे तिथं कन्फ्युजन करून घेऊ नका. पुढे तुम्हाला सांगतो पुढची लँग्वेज C++ एक पुढची लँग्वेज आहे, ही आली 1978-79ला, बरोबर आहे. सी लँग्वेजचा शोध लावलाय डेनिस रिची, ठीक आहे. याचा शोध लावलाय जार्निश स्ट्राउशनर. आता तुम्ही बघत असाल तर ही स्पेलिंग बघा ना मी काय लिहितोय, BJOURNE. आपल्याकडे बोलायला गेलं ते बजारने, बरोबर की नाही, बजारने, पण ते बजारने नाही, ते जार्निश स्ट्राउशनर किंवा त्यांच्या काही लँग्वेज मध्ये त्याला वाय बोललं जातं, यार्न स्ट्राउशनर असं नाव आहे. तर बघा ह्याची स्पेलिंग पण लक्षात ठेवा आणि याच्याबद्दल सर्च करा बरं का. स्ट्राउशनर, ठीक आहे, असं हे नाव आहे या माणसाचं, ठीक आहे. बघा जार्निश स्ट्राउशनर. आता हे या दोन लँग्वेज आल्या, ह्या दोन लँग्वेज आले बघा, ह्याचे डेट बघून ठेवा. म्हणजे ही सुरुवात का करतो माहिती आहे का मी अशी, जे शिकायचे ते आले कुठनं हे तरी कळलं पाहिजे आधी नेमकं कसं होतं, एक प्रोग्राम कसा होतो. आपल्याकडे रॅम आपण मोबाईलमध्ये ऐकतो, पण रॅम म्हणजे नेमकं कशासाठी वापरले जाते. परत आपलं स्टोरेज कसं असतं, आपल्या स्टोरेजमधनं आपली फाईल क्लिक केल्यानंतर म्हणजे मी मोबाईलमध्ये जेव्हा ॲपवरती क्लिक करतो तेव्हा ते तिकडे कसं काय जातं, म्हणजे रॅमवरती कसं काय जातं, म्हणजे ते मला रॅमवरची मेमरी किती आहे हे कसं काय दाखवतं. या सगळ्या गोष्टी म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम एक माहिती पाहिजे थोडंफार, आणि प्रोग्रामिंग लँग्वेज चांगली माहिती पाहिजे. मग बघा आता C++ कसं आहे, मग पुढची लँग्वेज आपण असं म्हणूया की जावा आहे. जावा कधी आले 1995ला. त्याचा शोध कोणी लावला, जेम्स गोस्लिंग अँड टीम. बघा मी युजली आहे ना असं म्हणतो, आता बऱ्याचशा लोकांनी सर्च पण केलं असेल ना तर त्यांना दिसलं असेल की जेम्स गोस्लिंग दिसलं असेल फक्त तिथे की जावाचा शोध जेम्स गोस्लिंगने लावला. हे बनलं कुठे, तर आता तुम्हाला बघा यातल्या बऱ्याचशा गोष्टी अशाच आहेत की हे बनलं कुठे. आता हे AT&T बेल मध्ये बनलं, AT&T बेल मध्ये बनलं. आता हे जावा आहे ना ते सन मायक्रो सिस्टीम नावाची कंपनी होती. होपसो तुम्हाला दिसत असेल. मी हे शब्द का लिहून दाखवतोय तर कारण की आहे ना हे तुम्हाला लक्षात असावं की हे मी काय बोललो होतो आणि हे कसं लिहिलंय. तर आता बघा इथून पुढे ना कसं असावं, एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज शिकताय ना तर त्याचा फाउंडर माहिती पाहिजे. आता हे खूप वाईट भाषेतही सांगता येतं, म्हणजे आम्हाला सर तर खूप डेंजर भाषेत बोलायचं आम्हाला इकडून की म्हणजे बरेचदा असं विचारायचे काय रे तुम्ही हे वापरता का, आम्ही म्हणतो हो सर हे वापरतोय. सर चला फाउंडर कोण आहे त्याचा माहिती नसलं ना
फुल असे शिवाय घालायचे सर, म्हणजे ते भारी होतं. त्यांच्यामुळे या गोष्टी लक्षात राहायला लागल्या की नाही नाही आधी हे बघितलं पाहिजे की हे कुठनं आलं, यांच्या मागची स्टोरी काय आहे वगैरे वगैरे. मी तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी सांगणार आहे आता. ठीक आहे, चला मग आता बघा सी झालं, C++ झालं, जावा झालं. मला वाटतं इकडचं पण विजिबल असेल तर मग मी इकडे लिहितो थोडं. मग समजा आपलं पायथन लँग्वेज आहे. पायथन बघायला गेलं ना तर बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की पायथन आलं की सी आणि जावाकडनं एकत्र करून पायथन आलं, असं नाहीये बरं का. पायथन आले 1990 आणि 91च्या दरम्यान, 1990 आणि 91च्या दरम्यान आले. तर मग पायथनचा शोध लावणारा कोण व्यक्ती होता, तर गुडो वॅन रोसम. नाव बघा कसली खतरनाक आहे, रोसम, गुडो वॅन रोसम. आता हे कसं आहे माहिती का, या गोष्टी सगळ्या आहेत ना, आपल्याला असं वाटतं म्हणजे याची नावं वगैरे कशी लक्षात ठेवायची, पण आहे ना एकदा तुम्ही अभ्यास करायला लागला. मला सांगा बरं, आता तुम्ही ह्याचं डॉक्युमेंटेशन वाचत असाल, याने लिहिलेलं, तुम्हाला आहे ना डॉक्युमेंटेशन जेव्हा जेव्हा तुम्ही रोज वाचायला जाल किंवा तेव्हा तुम्हाला ह्याचं नाव रोज फ्लॅश होत राहणार समोर, पाठ करायची गरजच लागणार नाही. सेम जार्निश लावू तुम्ही पुस्तक वाचायला घ्या, त्यांचं बुक आहे ते वाचत असताना तुम्हाला पुस्तक ठेवल्यानंतर जार्निश लावूचं नाव दिसणार. डेनिस रिचींचं पुस्तक आहे, डेनिस रिची, लगेच तुम्हाला काय लागेल, अरे हा हे सीचे फाउंडर आहेत. हे सेम जेम्स गोस्लिंगचं आहे. जेम्स गोस्लिंगचं कसं होतं, जावा डॉकमध्ये वाचायला गेलं तर तुम्हाला कळेल की ह्याच्याबरोबर आणखी बरीचशी मंडळी होती, बिल जॉय वगैरे, जसं मी काल सांगितलं पॅट्रिक नॉक्टन, त्यांनी काय काय मजा केल्यात ना जावा बनवताना, याची पण स्टोरी खूप फेमस आहे. म्हणजे जावाचा शोध कसा लागला वगैरे वगैरे. मी ते सगळी हिस्ट्री घेणार आहे पुढे, थोडं थोडं येईल, मस्त मजेशीर आहे सगळं. पण आधी आपण प्रोग्रामिंग लँग्वेज कुठल्या कुठल्या आहेत आपल्याला माहिती असलेलं थोडंफार घेऊया. इथे सगळं नको घ्यायला, कारण की मग ते सगळं वाढत जाईल. पण मला असं वाटतं की तुम्ही ना ह्याचे शोध तर आहेत, ह्या लँग्वेज आपण शिकणार आहे, आपण प्रोग्रामर आहेत माहिती आहे का. खरं तर प्रोग्रामर म्हणजे मी सांगायला नको आपण प्रोग्रामर आहोत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे आपली मित्रमंडळी असतात ना, जे वेगळ्या ब्रांचला आहेत, त्यांचे किस्से असतात बघा ना. ते काय करतात माहिती का, आपली जी मित्रमंडळी आहेत ना त्यांना असं वाटतं की अरे हा कम्प्युटरमध्ये, ह्याला कम्प्युटरमधलं बरंचसं माहिती असेल. मग बघा ना आता रिसेशन वगैरे येणार, हे न्यूजमध्ये इकडे तिकडे कुठे ना कुठे कळत असतं ना. मग ते तुम्हाला आहे ना, तुम्ही जरी सेकंड इयर, थर्ड इयर किंवा लास्ट इयरला असाल ना, तुम्हाला बरेच काहीच माहिती नाहीये IT इंडस्ट्रीमध्ये नेमकं काय चाललंय तुम्हाला ना. तुम्ही त्या न्यूज वाचताय, तुम्ही इंस्टाग्रामला वेगळ्याच गोष्टी फॉलो करताय. ठीक आहे, म्हणजे तुमचे ते पेजेस फॉलोच नाही केलेले आहेत. जे लोक IT इंडस्ट्रीमध्ये आहेत किंवा काय असतात त्या माहितीच नाही गोष्टी, पण तरी पण तो तुम्हाला फोन करतो आणि तुम्हाला विचारतो काय रे, अरे रिसेशन येणार आहे वगैरे नाही का. असं तुम्हाला पण असं होतं, आयला कोणीतरी मला विचारलंय, मग तुम्ही लगेच इकडचं तिकडचं ऐकलेलं टेपा देतोस, हा ते IT इंडस्ट्रीमध्ये खूपच डेंजर चाललंय वगैरे वगैरे. असं मला काय वाटतंय, ती लोक आपल्याकडे खूप आशेने बघतात. बघा बरं तुम्हीच सांगा, कितीतरी लोकांचं असं होत असणार आहे की गावाकडचा एखादा मित्र आहे, त्याला लॅपटॉप वगैरे घ्यायचा आहे, कम्प्युटर घ्यायचा आहे, तर तो आवर्जून काय त्यांच्या चौकामध्ये बसलेल्या मित्रांना त्यांना आवर्जून सांगतो, अरे याला फोन कर बरं का, शशाला फोन कर, शशा तिकडं पुण्यात आहे बरं का, आणि तो कम्प्युटरमध्येच आहे, तर त्याला चांगलं माहिती असेल. पण थोडंसं विचार कर, आपल्याला आपल्या लॅपटॉपचं तरी कॉन्फिगरेशन माहिती आहे का. आणि आता हसत बसू नका, ज्यांना माहिती नाही ना लॅपटॉपचं कॉन्फिगरेशन, हळूच उठा, लॅपटॉपचं कॉन्फिगरेशन एकदा चेक करा, म्हणजे व्हिडिओ संपल्यानंतर. ठीक आहे का, ज्या लोकांना खरंच माहिती नाही ना त्यांना खरंच लाज वाटली पाहिजे. आता हे जरा जास्त बोलतोय, मला पण कळतंय, लाज वाटली पाहिजे, म्हणजे लाज निघायलाच पाहिजे. कारण जर तुम्ही लॅपटॉप घेऊन बसता, कॉम्प्युटर आहे तुमच्याकडे, तुम्हाला कॉन्फिगरेशन माहित नाही, तर मग तुम्ही कसले प्रोग्रामर. तुम्ही नुसतं नावाला तुम्ही लॅपटॉप घेतलं, तुम्ही शायनिंग मारता, तुम्ही फक्त मूवी बघण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी करण्यासाठी लॅपटॉप घेतलेला आहे. हे थोडंसं असं मी भडकल्यासारखं बोलेन, पण आता जरी तुम्ही समोर नसताना तरी मला काय काय चेहरे इमॅजिन होतात माहिती आहे का, की असं असेल ते, कोणी ना कोणी असं असेल की जे बघितलेलं नसेल. असो चला, या गोष्टीचं शोधा. प्लस कसं करायचं माहिती आहे का, एखादी कंपनी, आता मायक्रोसॉफ्ट आहे, मायक्रोसॉफ्टचा मालक कोण आहे तर आपल्याला लगेच माहिती असतं, बिल गेट्स आहे. मग आपण लगेच होतो की अरे हा बिल गेट्स मालक आहे. मग असं किती लोकांनी तरी विचारलं की सगळ्यात जगातला श्रीमंत माणूस कोण, तर लगेच आधी बोलायचे लोक बिल गेट्स. आता बोलतात कोण आहे, आता कोण, जेफ बेझोस. गुड गुड, ठीक आहे. चला बघा, मी पॉज घेतला, मी असं इमॅजिन करतोय की माझ्या पलीकडे काही माणसं बसलेले आणि ते आन्सर देतात, मग मी असं त्यांना विचारतो की नेमकं काय. ठीक आहे, मग आता ही लोक बघा, तुम्हाला अमेझॉनचं ओनर माहिती आहे, AWS काही लोकांना माहिती आहे की अमेझॉन वेब सर्व्हिसेस. ठीक आहे, मग आता अमेझॉन वेब सर्व्हिसेस, ठीक आहे, तर थोडंसं बघा, विचार करा, हे फाउंडर आपल्याला माहिती आहेत. ॲपल म्हणलं की सगळ्यांना स्टीव्ह जॉब्स आठवतो, पण आहे ना बरीचशी मंडळी असेल ज्यांना हे माहिती नाही, ॲपल वगैरे हे सगळं येण्यासाठी जी व्यक्ती कारणीभूत होती ते डेनिस रिची होते. आणि प्रोग्रामिंग लँग्वेज, युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम, जी पहिली ऑपरेटिंग सिस्टीम ती त्यांनीच त्यांनी काढली, की ही ऑपरेटिंग सिस्टीम. नंतर मग बाकीच्या बऱ्याचशा ऑपरेटिंग सिस्टीम आल्या. आता तुम्हाला सांगतो अँड्रॉइड काय, अँड्रॉइड बघा ना, सांगतो ना की आम्ही लिनक्स बेस्ड आहोत, अँड्रॉइडचं वर्जन लिनक्सवर डिपेंड, अँड्रॉइड OS आहे स्वतः पण ती लिनक्स बेस्ड आहे. आणि लिनक्स आलं कुठनं तर युनिक्सकडनं आलं, म्हणजे अँड्रॉइड पण बाय डिफॉल्ट कुठनं आल्यासारखं, युनिक्सकडनं आल्यासारखं. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉईंटला जाऊया. बघा ही लँग्वेज केव्हा आलेली आहे. आता बघा मी तुम्हाला सांगतोय, ही
लँग्वेज आहे ना ह्याच्यामध्ये ओओपी नाहीये, तर ही प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. पॉप, प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय फंक्शनॅलिटी आहेत फक्त. म्हणजे हे काम झालं की हे काम करायचं, हे काम झालं की हे काम करायचं, हे असं आहे. पण हे रिअल टाइमला तेवढं मॅप नव्हतं आणि कोड जेव्हा मोठे व्हायचे ना तेव्हा हे जरा प्रॉब्लेमॅटिक असायचं. असं सीचा प्रॉब्लेम होता. मग त्यांनी काय केलं म्हणजे जार्निश नॉस्टरने आधी ही मग प्रोग्रामिंग लँग्वेज सी प्लस प्लस आणि त्यांनी त्याचं नाव आधी दिलं होतं सी विथ क्लासेस. ठीक आहे, सी विथ क्लासेस असं दिल्यानंतर आता सी विथ क्लासेस आहे. मग आता हे सांगायला सांगितलं की मी काय केले बाबा, सीच लँग्वेज आहे माझ्याकडे, पण आहे ना फक्त मी क्लास लिहिले आणि क्लासच्या आतमध्ये गोष्टी टाकलेल्या आहेत जेणेकरून आहे ना ऑब्जेक्ट वगैरे बनवता येईल, रिअल टाइम गोष्टी जास्त होतात. सेम जावा आलं, जावा तर डायरेक्टली क्लासेस वरतीच आहे. ठीक आहे, कारण सीपीटीचा कोड विदाउट क्लास लिहिता येतो, पण जावाचा कोड विदाउट क्लास कधीच लिहिता येऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. सेम पायथन बघा, पायथन बघा तुम्हाला लोक असं का म्हणत होते ते कळेल, इकडून आणि इकडून आलेले किंवा जावाकडून आलेले. बघा पायथनचा कोड हा प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज सारखा पण वर्क करू शकतो, म्हणजे तो तसाही लिहिता येतो आणि ओओपी मध्ये पण लिहिता येतो, म्हणजे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये पण लिहिता येतो. या दोन लँग्वेज आहे ना जावा आणि सी प्लस प्लस या ओओपी लँग्वेज आहे. ओओपीचा फुल फॉर्म आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज. आता मी तुम्हाला पुढे सांगेन की हे ओओपी काय असतं, पीओपी काय असतं. फक्त आता कसं आहे, आत्ताच सगळी शून्यात नको जायला त्याच्यामध्ये परत एकदा. ठीक आहे, इथपर्यंतच्या गोष्टी फक्त ऐकून जरी माहिती असेल ना, आजच्या लेक्चरमध्ये ना फक्त गोष्टी ऐका नीट की मी काय सांगतोय, काय काय बोलतोय, काय नवीन गोष्टी तुम्हाला ऐकू येतात त्या सगळ्या बघा. ठीक आहे चला मग नेक्स्ट बघा, आता पायथन झालं. आता पुढचं पायथन नंतर मी असं म्हणतो की अँड्रॉइड. ठीक आहे, अँड्रॉइड आलं किती साली, 2004. पण ऑफिशियल अँड्रॉइड आहे ना 2004 ला जरी इथं आलं असलं ना तरी अँड्रॉइडचं पहिलं डिव्हाइस 2008 ला आलं. कारण की ह्याचा जो फाउंडर होता ना त्याचं नाव आहे अँडी रुबिन. अँडी रुबिन आहे ना, त्याने तो गुगलचा एम्प्लॉई होता. तो त्याने काय केलं, बाहेर पडला, अँड्रॉइड काढलं होय. मग 2005 ला परत गुगलने अँड्रॉइडला घेतला आतमध्ये. म्हणजे ते कसं झालं, बाहेर पडला, प्रोडक्ट काढलं, सांगितलं की मी असं असं बनवलंय भारी, लगेच गुगलवर म्हणून हे लय भारी दिसतंय. परत आणलं त्याला म्हणलं की तू बाबा तुला टॉपला ठेवतो आम्ही गुगलमध्ये अँड्रॉइडसाठी. ठीक आहे, तुझ्या अंडर सगळ्या टीम बिल्ड केल्या जातील. गुगलने परत घेतला याला. मग आता बघा हा अँडी रुबिन. ठीक आहे, ह्याने कधी काढला अँड्रॉइड, पण अँड्रॉइडचं डिव्हाइस ऍक्च्युली 2008 ला आलं पहिलं डिव्हाइस. आता तुम्हाला कळत असेल, सगळे व्हर्जन वगैरे माहिती असेल, मार्शमेलो वगैरे. आताचं लेटेस्ट कुठलंही हा विचार करून ठेवा. माहिती नसेल तर मोबाईलमध्ये असतं लिहिलेलं कुठे कुठे व्हर्जन काय काय, एवढ्या तरी गोष्टी माहिती पाहिजे. कारण की जर बघायला गेलं ना आता प्रत्येक जण, तुम्ही फोनमध्ये पण जे बघत आहात ना, जे काही बोटावर कमी अशी लोक असतील की जी म्हणजे एकेरी अंक असेल. आयफोनमध्ये जे लोक व्हिडिओ बघतात आता सध्या, बाकीचे सगळे अँड्रॉइड फोनमध्येच असेल और लॅपटॉपवरती युट्यूबवरती व्हिडिओ बघत असेल. तुम्हाला माहिती पाहिजे की हा आपला जर अँड्रॉइडचा फोन आहे ना तर आपण कुठलं व्हर्जन वापरतोय याच्यात अँड्रॉइडच्या फोनचं. ठीक आहे, कंपनीचं नाव MI गरम होणारे फोन वगैरे वगैरे असलं सांगू नका. ठीक आहे, फक्त तुम्हाला आतमध्ये काय काय आहे ते माहिती असणे गरजेचं आहे. म्हणजे मला काही गोष्टी हसू येतात. बऱ्याचशा लोकांना विचारलं ना की काय रे कुठलं व्हर्जन आहे, नॉगट वगैरे काय, तर ते सांग नाही माझा ओप्पोचा फोन आहे. अरे ओप्पोचं फोन आहे ठीक आहे ना, तू सेल्फी काढण्यासाठी घेतला हे पण सांगतो, हे पण आम्हाला माहिती, गोरे गोरे तुझे फोटो येतात इंस्टाग्रामला, हे सगळ्या गोष्टी आहेत ना, पण माहिती पाहिजे त्या गोष्टी. आता बघा एवढं सगळं मी सांगतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय, तरी बरेचसे लोक असे असतात ठीक आहे ना नंतर बघू ना, हा थोडीच समोर आहे, हा थोडीच विचारणार. पण आयुष्यपत सांगतो, जर जेव्हा ऑफलाईन लेक्चर्स येतील ना तेव्हा ह्यातली जर एखादी गोष्ट माझ्याकडनं तेव्हा तोंडून आली आणि तेव्हा पण तुम्हाला माहिती नसेल ना तर गेला तुम्ही, संपलं तुमचं. ठीक आहे, चलो आता मी नेक्स्ट पॉईंट तुम्हाला सांगतो. हे बघा ना, आता इथे हे सगळ्या गोष्टी सांगता ना मी तुम्हाला, बघा इथे सी प्लस प्लस, जावा, पायथन आणि अँड्रॉइड हे सांगितलं. आता हे पायथन मध्ये पण बरेचसे, जशी मी मगाशी नावं घेतली होती तर मी इथे काढून ठेवतो जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल की नंतर जी लोक काही पायथनचा विचार करत असेल की शिकायचंय पायथन तर कसं कसं शिकायचं. तर बघा इथे पायथनच्या टाईप मध्ये असे येतात. सी पायथन एक आहे, आयन पायथन नावाचं आहे. आयन पायथन हे C# म्हणजे ज्यांना ज्यांना होपसो हे दिसत असावं, बघा सर एकदा, सी पायथन आहे, आयन पायथन आहे, हा C# प्रोग्रामिंग लँग्वेज वरती, म्हणजे हे .NET साठीच आहे. ठीक आहे, मग पुढे आहे जायथन. जायथन म्हणजे जे फॉर जावा पायथन. ठीक आहे, पाय म्हणजे पायथन हे झालं. अजून एक आहे स्टॅकलेस पायथन, अजून एक आहे रुबी पायथन. असे बरेचसे पायथनचे टाईप आहेत. मग तुम्ही म्हणाल की मग ह्यातला आम्ही कुठं शिकायचं, तर हे स्टँडर्ड पायथन, हे लक्षात ठेवा. तुम्ही जे बाय डिफॉल्ट तुमच्याकडे इन्स्टॉल करून वगैरे येतं ना तर हे असतं पायथन. ठीक आहे, या गोष्टी
तेवढं माहिती पाहिजे. आणि तुम्ही प्रोग्रामिंग लँग्वेज आता शिकणार आहे तर थोडंसं आहे ना म्हणजे जर खरंच कंटाळा करू नका, आवर्जून आहे ना या गोष्टी बघा. हे एवढं भारी असणार आहे ना याचं रिप्रेझेंटेशन आणि या सगळ्या गोष्टी. तुम्हाला ऑनलाईन जरी लेक्चर्स असेल ना तरी तो कंटाळा नाही येणार, ही माझी जबाबदारी, जसं मी आधीपासून म्हणत आलोय सारखं सारखं. ठीक आहे, चलो आता आपण नेक्स्ट पॉईंटला जाऊया. जरा हे इथपर्यंत सगळ्यांना सगळं कळलेलं असेल. ठीक आहे, चलो चलो मग आता कसं झालं इथपर्यंतचं सगळं तुम्हाला कळलं. मग आता थोडंसं विचार करा की आता जर आपण C++, पायथन, जावा हे सगळं बोलतोय, पण आता काही लोकांचं असं होऊ शकतं की आम्ही तर जावाची बॅच लावली, मग तू हे मागचं का सांगतोय. तर हे सगळं खरंच विचारा. बाकीची जी मंडळी आहेत त्यांना नक्की विचारा की त्याचा फायदा कसा झालाय का, ह्या गोष्टींचा खरंच फायदा झाला का तुम्हाला, की म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर. बरीचशी मंडळी म्हणतात की अहो सर आम्ही इंटरव्ह्यूला गेल्यानंतर आहे ना ॲक्च्युली मी ही बॅच नव्हती केली, पण तुम्ही जे सांगायचं ना की याच्या आतमध्ये हे इकडे असं असतं, तेच नेमका क्वेश्चन विचारला गेला आणि मला ते सांगता आलं. ही गोष्ट वेगळी आहे की तुम्ही ॲक्च्युली खरंच तुम्हाला ती यायला पाहिजे प्रॉपरली, पण जरी तुमच्या कानावर जरी नीट पडलं ना सगळ्या गोष्टी, आता जे मी तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं जरी गोष्टी कानावरून गेल्या ना तर एक तयार राहतो आपण. आता बघा इथून पुढे ना जे कोणी असेल जे शून्यातनं शिकतायत, बरेचसे मंडळी आहेत, काही कंपनीतले लोक सुद्धा या बॅचला आहेत, या गावाच्या बॅचला, तर त्यांना मी आवर्जून सांगतो की तुम्ही बऱ्याचशा गोष्टी बघत असाल, तुम्ही दुसऱ्या प्रोग्रामिंग लँग्वेजवर काम करत असाल ना तर तुम्ही जावाकडे वेगळ्या अँगलने बघता, तुमचं जे सर्चिंग असेल ना त्या गोष्टी भारी असेल. म्हणजे विद्यार्थ्यांपेक्षा असं मला वाटतं. विद्यार्थी पण काही खतरनाक लेवलला सर्च करतात, शोधतात, बऱ्याचशा गोष्टी सांगतात, पण ना ते सगळे वाचतील नाही वाचतील ना, पण मी तुम्हाला ह्या बॅचमध्ये ना जेव्हा असं सांगेन की हा क्लास बघा, इथे हा क्लास आहे, हा क्लास ह्या क्लासला आतमध्ये कॉल करतो, तेव्हा मी अशी डिपेंडन्सी नाही ठेवणार की तुम्ही बघा वगैरे. मी तुम्हाला दाखवेल, पण मी सगळ्या गोष्टी नाही दाखवू शकणार. सगळं म्हणजे अख्खा क्लास तो पण शिकवायचा, आणि त्यांचे क्लासेस 7-7, 8-8 हजार लाईनचे कोड आहेत त्यांचे. मग मी तेवढंच तुम्हाला सांगेन की बघा इथून इथे कॉल गेला ना, मग तो आतला त्यांनी लिहिलेला क्लास बघा. आता तो जावा ॲक्च्युली बघायला गेलं ना तर जावा काय सांगतं माहिती आहे का, की तुम्हाला गरज नाहीये त्या आतले क्लासेस माहिती असण्याची. पण मला कसं वाटतं की नाव जसं ठेवलं आपण कोर टू वेब, म्हणजे कोर म्हणजे काय, खोलातून वेबपर्यंत आपल्याला सगळं माहिती पाहिजे. मग मी तोच विचार करतो, जर मी पुढे काहीतरी बोलत असेल ना तर आतमध्ये कुठल्या तरी क्लासला कॉल करतोय, तो क्लास पण तुम्हाला माहिती पाहिजे ॲटलिस्ट तो कुठे आहे आणि हा कोड आतमध्ये कोणाला कॉल करणार आहे, ते फंक्शन्स लिहिलेय का खरंच जावाने तिकडे जाऊन, ते सगळं बघायचं. आणि मजेशीर असतात त्यातले काही कोड मी तुम्हाला सांगणार पण आहे, एक्सप्लेन करणार आहे, बघा हे ते असं असं यूज केलं जातं. ठीक आहे, चलो मग आता आपण एक काम करूया. आता तुम्हाला इथपर्यंत तरी कळालेलं आहे की C++ आहे. सी ही प्रोग्रामिंग लँग्वेज अशी आहे की जी प्रोसिजर ओरिएंटेड आहे. C++ ही ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज कन्सिडर केली जाते. जावा ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग लँग्वेज कन्सिडर केली जाते. पायथन POP आणि OOP असं दोन्ही कन्सिडर केलं जातं. अँड्रॉइड पण OOP लँग्वेज म्हणून कन्सिडर केली जाते. म्हणजे अँड्रॉइड ही अँड्रॉइडची प्रोग्रामिंग लँग्वेज जावा आहे खरं तर. आता काही लोक म्हणतील की कोटलिन वगैरे ते सगळं, पण मी जावा असं का बोलतोय माहिती आहे का, कारण की तुम्ही जी नेटिव्हची ॲप्लिकेशन बघताय आत्ताची जी सगळी आत्ता आहे बऱ्याचशा याच्यामध्ये बनवता येतात, म्हणजे काही काही रिएक्ट नेटिव्हमध्ये पण बनवता येतात. मग ते तसं बघायला गेलं ना तर मग आता फ्लटर पण आहे. फ्लटरने जे ॲप्लिकेशन बनवलं त्याला नेटिव्ह नाही म्हणत नाही, पण फ्लटर हे अँड्रॉइडचा ॲप बनवतच ना, म्हणजे तुम्हाला ॲप बघून तर लगेच कळणार नाही की हा जावामध्ये केलेलं आहे, हे कोटलिनमध्ये केलेलं आहे का हे फ्लटरमध्ये केलेलं आहे. पण ह्या गोष्टी आहे ना आत्ता माहिती पाहिजे. आणि मी ज्या प्रोग्रामिंग लँग्वेज बोलतोय खरंच सांगतोय बरं का, थोडंसं आउट ऑफ ट्रॅक जातोय मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फ्लटर अँड्रॉइड म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशन, ठीक आहे, प्लस फ्रंट एंडच्या गोष्टी म्हणजे वेबचा जो स्टॅक आहे तो, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येतं वेबच्या स्टॅकमध्ये बघा ना, म्हणजे MongoDB येतं, परत हे येतं Node.js येतं, Vue.js येतं, AngularJS येतं, हे सगळ्या गोष्टी. परत एखादं डेटाबेस कसं लिहिलं जातं, ॲडमिन पॅनलचे कोड कसं केलं जातं, ह्याचा एक स्टॅक आहे ना तो पण एक प्रिपेअर करून ठेवा. कारण की ना कसं होणार आहे, आत्ता जेव्हा तुम्ही कंपनीमध्ये जाल एखाद्या, समजा तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला गेलात आणि तुम्ही सांगितलं मला मोबाईल डेव्हलपमेंट येते, ठीक आहे, तर त्यांनी विचारलं तुम्हाला की अरे मोबाईल डेव्हलपमेंट येते, पण ठीक आहे तुला मोबाईल डेव्हलपमेंट येते, पण आम्हाला आहे ना वेबसाठीची पण रिक्वायरमेंट आहे, म्हणजे तुला वेब ॲप्स पण यायला पाहिजेत असं आम्हाला वाटतं. मग तुम्ही थोडंसं विचार करायला पाहिजे. तुम्हाला आत्तापासून ह्या गोष्टी जर कानावर पडल्या की रिॲक्ट असं आहे एक गोष्ट, रिॲक्ट.js, ज्याच्यामध्ये ना तुम्ही रिॲक्टमधनं वेब ॲप पण बनवू शकता आणि रिॲक्ट नेटिव्हमधनं मोबाईल ॲप्लिकेशन पण बनवू शकता. हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. हे कसं करायचं, काय करायचं, या गोष्टी जरा शोधा. कारण की आत्ताचा जो वेळ आहे ना, म्हणजे सगळे जे तुम्ही मोटिवेशनल स्पीकर बघत असाल, सगळे जेवढं सांगतात ना ते सांगतात की पुढे खूप डेंजर गोष्टी येणार आहेत, पण तुम्ही स्वतःला एवढं भारी ठेवा, एवढ्या पुढे जा की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जरी हे झालं तरी तुमच्या स्वतःवर काही इम्पॅक्ट नाही पडला पाहिजे या गोष्टीचा. म्हणजे तुम्ही कंपनीत गेला, तुम्ही हा नका विचार करू अरे माझ्या मित्राला जॉब लागेल का, मैत्रिणीला जॉब लागेल का. तुम्ही बघा ना
आत्ता तुम्ही एवढे वेळ घालवताय, म्हणजे आता जो वेळ घालवताय, म्हणजे मला असं वाटतं की 15-1 तास अभ्यास केला तर काय होणार नाही. पण मला हे एक कळतं की 15 तास कोणी बसू शकत नाही एका जागेवरती. असं कसं असतं ना, मास्तर आम्हाला सारखं सांगायचं आधी की ना तुमच्या बुडाला आहे ना ती आगच लागलेली नाही, म्हणून तुम्ही ना एवढं काम करू शकत नाही. आम्हाला खरंच तेव्हा विशेष वाटायचं, हा माणूस 4 तासच झोपतो, बाकीचं काय करतो असं व्हायचं. मग नंतर सर सांगायचे ना, म्हणजे त्यांची लायब्ररी आहे स्वतःची घरामध्ये, जे काही पुस्तकं, एवढी हजारो पुस्तकं त्यांनी वाचतात. मग कळायचं अच्छा हे करतात, असं असं एवढं कोडिंग करतात, एवढं प्रॅक्टिस करतात. मग नंतर काय लागलं की अरे टाईम असा युटिलाइज करू शकतो आपण. मग आधी तर आहे ना 2-2, 3-3 दिवस आहे ना बॅग सुद्धा उघडली जायची नाही कधी माझ्याकडनं. म्हणजे जी काही बॅगेचा कप्पा एखादा उघडला जायचा ना, तो पण डबाचा कप्पा असायचा. ताईकडनं डबा भरायचा बॅगेत, कॉलेजला गेलं तो डबा उघडायचा, खायचा, डबा परत भरायचा, घरी आल्यानंतर तोच चैन उघडायची, बॅगेतनं डबा काढायचा, त्या दुसऱ्या चैनला हात पण नाही लागायचा. मग तुम्ही असा विचारही करत असाल की मग कॉलेजमध्ये काही लिहायचे नाही का? कॉलेजला कशाला लिहायला लागतं? शिक्षक शिकवत आहेत, कोणाचं जर पेज घ्यायचं, वही घ्यायची, तिथंच पेन बिन काय लागत नाही. तेच सांगतोय, हेच करत आलो तेव्हा. त्यामुळे मग नंतर रिअलाइज झालं की अरे नाही, आत्ता काहीतरी करायला पाहिजे. मग त्यानंतर अभ्यास करायला गेलो आपण. मी तुम्हाला कालही ही स्टोरीमध्ये सांगितलं. मग आता आपण कसं करूया माहिती आहे का? जरी तुम्हाला शून्य नॉलेज असेल, म्हणजे तुम्हाला काही माहिती नसेल, तर मी तुम्हाला ना सगळ्या गोष्टी बेसिकपासून सांगतो. ठीक आहे, जेव्हा लेक्चर ॲक्च्युअल स्टार्ट होतील तेव्हा तर मी तुम्हाला सुरुवात करतानाच सांगणार आहे. इंट्रोडक्शनच्या परत लेक्चरमध्ये बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत, ज्या इथे सांगितलेल्या गोष्टींना कनेक्ट करून पुढच्या गोष्टी सांगणार आहे. पण ह्याही गोष्टी थोड्याशा रिवाईज होतील. ठीक आहे, तो प्लस पॉईंट राहील तुमच्यासाठी. पण आत्ता जी मंडळी अशी आहेत ना, जी ऑनलाईन लेक्चर बघणार आहेत, युट्यूबवरच फक्त बघणार आहेत, तर त्यांच्यासाठी पण काही गोष्टी सांगतो, नीट लक्ष द्या. बघा आता कसं आहे, सगळे जेवढ्या प्रोग्रामिंग लँग्वेज आहेत, कुठलाही प्रोग्राम असेल, कुठलंही ॲप्लिकेशन असेल, काही असेल, म्हणजे जेव्हा तुम्ही समजा तुम्ही लॅपटॉप ओपन केलाय, आता तुमचं असं असेल, लॅपटॉप ओपन केलाय, तुम्ही म्युझिक प्लेअर चालू केलाय, ठीक आहे, परत तुमचं शेजारी आहे ना, तुम्ही असं काहीतरी नोटपॅड उघडलाय आणि तुम्ही नोटपॅडमध्ये एका नोटपॅडच्या एका सेक्शनमध्ये तुम्ही असं करताय, नोटपॅडमध्ये काहीतरी टाईप करताय, तुमचं कॉलेजच्या असाइनमेंट वगैरे जे काय असेल ते. परत तुम्ही काय केलंय, तुम्हाला मध्येच त्या गाण्यातल्या लिरिक्स बऱ्याचशा आवडायला लागल्या. तुम्ही काय बोलले की अरे हे लिरिक्स भारी, मला आहे ना हे ठेवलं पाहिजे लिहून असं. मग तुम्ही काय केलं, नोटपॅड अजून एकदा ओपन केलं, म्हणजे 2-2 टॅब आहेत बघा नोटपॅडच्या. आता एकदा नोटपॅड उघडलं, परत तुम्ही नोटपॅड उघडलं, आणि मग तुम्ही काय केलं, आणि तिसरं म्हणजे तुमचं गाणं चालू आहे. तुम्ही एका नोटपॅडच्या याच्यामध्ये इन्स्टन्समध्ये काय केलं, टाईप करतो तुमच्या कॉलेजच्या असाइनमेंट वगैरे जे काय असेल ते. दुसऱ्या नोटपॅडमध्ये तुम्ही काय करा, इकडचं थांबवाल, तिकडे जाईल आणि काय कराल, काहीतरी गाण्याचे लिरिक्स वगैरे तुम्ही लिहित बसा. आणि तिसरं म्हणजे तुमचं गाणं ऑलरेडी चालू आहे. तर या गोष्टी कशा असतात माहिती का, तुम्ही हे आपली रॅम आहे, इकडे सगळं जाणवं, सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही काही करत असाल. ठीक आहे, मग आता बघा ही एक प्रोसेस झाली तुमची. म्हणजे तुम्ही जे म्युझिक ऐकताय, तर म्युझिक ही प्रोसेस नाही आहे. तर तुम्ही जेव्हा आहे ना, तुम्ही एखादं गाणं ऐकताय, तर समजा आता लेटेस्ट सॉन्ग कुठलं आलं, तेरी मिट्टी का मेरी मिट्टी, कुठलं गाणं ते काय, अजून परत असेच इकडे नवीन नवीन गाणी येत असतात. आत्ताचं कुठलं गाणं एखादं सॉन्ग सजेस्ट कर. मखना, मखना हे कुठलं गाणं मला नाही माहिती. चांगलं एखादं गाणं नवीन याच्यातलं आलेलं सर, कोणतं, कुठलं, गेंदा फूल. अच्छा, ते गेंदा फूलवालं गाणं, हां ते नवीन काहीतरी केलंय, ते रिमेक काहीतरी करायचं पद्धत आले, फॅड आहे ते एकदम. ठीक आहे, तर तसं ते गाणं असेल. म्हणजे तुम्ही असं विचार करायला गेलं ना, तर त्याची एखादी फाईल आहे समजा, किंवा ते कबीर सिंग मधली गाणी घेऊया की तुझे कितना चाहे और हम वगैरे. ठीक आहे, हां समजा तेच गाणं माझ्या लक्षात येते का. ठीक आहे, हां ते वेगळ्या अर्थाने घेऊ नका फक्त. ठीक आहे, चला मग ते गाण्यावरती मी त्या फाईलवरती क्लिक केलं, तर ते गाणं पूर्ण याच्यात नाही येत रॅममध्ये. तर तुमचा जो डिफॉल्ट मीडिया प्लेअर असतो ना, ज्याचं म्युझिक प्लेअर असेल किंवा मीडिया प्लेअर असेल कुठला तरी, त्याच्यामधनं ते गाणं येतं. मग कसं असतं, ती म्युझिक प्लेअरची प्रोसेस असते आणि त्याला ती सॉन्गची फाईल आहे ना इनपुट म्हणून जाते. म्हणजे प्रोसेस झाली ती मीडिया प्लेअर और म्युझिक प्लेअर, आणि तुमची सॉन्ग ही फाईल आहे, ती फाईल याला इनपुट म्हणून जाते. मग ती प्रोसेस करते आणि सॉन्ग ऐकवतात. ठीक आहे, आता नेक्स्ट बघा, इथे तुम्ही नोटपॅडचा एक इन्स्टन्स उघडलेला आहे, नोटपॅडचा ऑलरेडी एक इन्स्टन्स उघडलेला आहे, आणि अजून एक नोटपॅडचा इन्स्टन्स उघडलेला असेल तर ती दुसरी प्रोसेस असू शकते. थोडंसं अजून काहीतरी तिसरं काहीतरी प्रोसेस उघडले असेल. आता आपण समजूया असं P1, P2, P3 आणि P4 अशा प्रोसेस आहेत, आणि इकडे आपले OS आहे. आता मी हे फक्त ओव्हरव्ह्यू देतोय तुम्हाला. ठीक आहे, त्यामुळे थोडंसं लक्ष द्या. मग तुम्हाला असं झालं की हे सगळं करता करता असं वाटलं की अरे आपण बरंच टाइमपास करतोय, चला एक सीचा कोड लिहून काढूया. मग तुम्ही सीचा कोड लिहायला गेला, मग तुम्ही VIM एडिटर उघडलं, VIM एडिटर परत एक प्रोसेस आला त्याच्यावरती तुम्ही एडिटर येतो, मग तुम्ही टाईप करताय, मग ते एडिटरवरती लिहिलेलं त्या प्रोसेसला इनपुट म्हणून जातं. बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा, म्हणजे ती फाईल आहे थोडक्यात बघायला गेलं तर, पण त्याची प्रोसेस राहिली नाही.
प्लस आता दुसरा जर विचार करायला गेला, तुम्ही सीचा कोड लिहिलाय, समजा सीचा कोड तुम्ही कंपाईल केला आणि रन केला, मग तो कंपाईल केल्यानंतर त्याची प्रोसेस म्हणजे सीची प्रोसेस जी काय असेल ती प्रोसेस, आणि आपण त्याला प्रोसेसला P5 म्हणूया. म्हणजे या सगळ्या प्रोसेस आहे, पण तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगतो, ह्या प्रोसेस एकट्या म्हणजे असं नका समजू की ॲट अ टाइम एकच प्रोसेस रन होत असते, असं नाहीये. तर एकाच वेळेला या सगळ्या प्रोसेसेस रन होत असतात. आता बऱ्याचशा लोकांनी माझं म्हणजे मी सरांच्या इथे CPU शेड्यूलिंग नावाचं लेक्चर घेतलेलं ऐकलं असेल, बरेचसे मंडळी असतील ज्यांनी ऐकलं असेल. तर त्या CPU शेड्यूलिंगच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की हे प्रोसेस कसं कनेक्ट करतात. प्रत्येक प्रोसेस 9 स्टेटमधून जाते. आत्ता अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही म्हणा आम्हाला कळेल का हे सगळं, पण आत्ता तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे. रादर कसं असं माहिती का, OS खरं तर माहिती असेल ना तर तुम्ही प्रोग्रामिंग लँग्वेज चांगली शिकाल. म्हणजे कसं चांगली शिकाल म्हणजे कसं, डिटेलमध्ये एंडपर्यंत जाता येऊ शकतं. पण आता बघा ना, एवढं माहिती नसेल, प्रोग्रामिंग लँग्वेज शिका, नंतर तुम्हाला वाटलं की अरे चला प्रोग्रामिंग लँग्वेज आतमध्ये जाऊन त्या फाईल्स सगळ्या इकडेच येऊन रन होणार, तर मग हे शिकूया नंतर, काही हरकत नाही. असा उलटा स्टॅक केला तरी चालेल. पण फक्त आहे ना, मला एवढंच वाटतं कंपनीत लागल्यानंतर किंवा कंपनीत जायच्या आधीपर्यंत ऑपरेटिंग सिस्टीम एक कुठली तरी भारी शिकून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या कळतील. म्हणजे हे कॉल कसे जातात, ही एकटी ऑपरेटिंग सिस्टीम ह्याच्याकडे या पाचही प्रोसेसकडे ॲट अ टाइम कशी लक्ष देते. म्हणूनच आहे ना, ह्या ऑपरेटिंग सिस्टीमला आपण आई असं बोलतो. म्हणजे आई म्हणजे आईसारखंच आहे. बघा ना, आपण घरामध्ये समजा आता हे बाबा, हे मी, ही ताई, हा छोटा भाऊ, ही दुसरी ताई, असं समजा असं असेल, तर ह्या सगळ्यांकडे लक्ष ठेवणारी एकच व्यक्ती असते, ती म्हणजे OS म्हणजे आई. आईचं कसं असतं बघा, आईला सगळ्यांचं माहिती असतं कोणाकोणाचं काय काय रुटीन आहे. आपण आईला सांगतो, आई मला उद्या लवकर जायचं, मला लवकर टिफिन दे सकाळी 6 वाजता. आईला हे माहिती असतं. मग आई काय विचार करते, अरे याला 6 वाजता जायचं ना, तर ह्याला प्रायोरिटी आधी देऊया, असं असतं. मग ती काय करते, कोणी जर दुसऱ्याला टिफिन द्यायचं असेल तर त्याला सांगेल, अरे त्याला उशीर झालाय, त्याला डबा घेऊ द्या आणि त्याला आधी जाऊ दे, कारण त्याला 6 वाजता जायचं, तुला 7ला जायचं ना, मग तू त्याच्यानंतर शेड्यूल. मग ऑपरेटिंग सिस्टीमची अशी बरीचशी माणसं असतात, ते शेड्यूलर वगैरे, मग सगळ्या गोष्टी. मी आता एकदम खोलात जात नाही, का माहिती का, बरीचशी मंडळी अशी असतील जी पहिल्यांदाच बघतात, पण त्यांना फक्त मला एवढंच सांगायचंय, आपण जे काही कोडिंग करणार आहे ना, ते सगळं असंच प्रोसेसच्या थ्रू रॅमवर जाणार. ठीक आहे, प्रोसेस रॅमवर रन होणारा प्रोग्राम यालाच प्रोसेस असं म्हणतात. ठीक आहे, मग त्या प्रोसेसला रन करणारं कोण असेल, तर ऑपरेटिंग सिस्टीम असेल. जर थोडक्यात एक विचार करायचा, जर ऑपरेटिंग सिस्टीम त्याची स्वतःची काहीतरी भाषा आहे, जर ऑपरेटिंग सिस्टीमला मला ह्याला रन करा असं सांगायचं असेल, तर हा ऑपरेटिंग सिस्टीम काय म्हणते, तुझी भाषा, तू जे काय केलेलं ना ते मला कळणारं पाहिजे, तरच मी ते रन करू शकते. म्हणजे असं असतं. ठीक आहे, मग थोडासा विचार करा, जर हा प्रोसेस इकडे रन करायचा असेल, म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमने त्या प्रोसेसला रन करायला पाहिजे, तर हे ऑपरेटिंग सिस्टीमला कळणाऱ्या भाषेमध्ये पाहिजे. ऑपरेटिंग सिस्टीमला फक्त भाषा कळते ऑन आणि ऑफ, 0101 बायनरी. मग आपला लिहिलेला कोड बायनरी मध्ये कन्वर्ट करायचा, मग ते कसं करायचं, या सगळ्या गोष्टी. पण इथपर्यंतचा पाठ फक्त लक्षात ठेवा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी आता हळूहळू एक गोष्ट सांगत जातो भारी. ठीक आहे, आणि मग शेवटी तुम्हाला वेगळ्या गोष्टी सांगेन अजून, ह्याच्यातच प्रोग्रामिंग रिलेटेडच असणार आहे आता सगळं. ठीक आहे, पण हे 4 दिवस संपल्यानंतर मी परत फ्रेश सुरुवात करणार आहे. फ्रेश म्हणजे काय, इथे तुम्हाला JVM दाखवायचं आहे ना, की JVMचा गोळा इथे गेलाय, पण त्या JVMच्या गोळ्याच्या आतमध्ये काय हे पण मी सांगणार आहे. पण मी या 4 दिवसामध्येच कव्हर करायचा प्रयत्न करेन, पण सगळंच सगळं कव्हर होईल असं मग वाटत नाही मला. म्हणजे जेवढं मला सांगता येईल तेवढ्या गोष्टी सांगेल, कारण JVM ओव्हरव्ह्यू तर नक्की देऊ शकतो. ठीक आहे, चला आता या. मग आता हे OS झालं. ठीक आहे, इथे प्रोसेस आहे. मग तुम्ही म्हणाल की आपण जावाची कोडिंग करणार आहे. येस, मग आपल्या जावाची प्रोसेस पण इकडे असणार आहे. पण एक लक्षात ठेवा, जावाचा प्रोग्राम ही कधीच प्रोसेस म्हणून जात नाही, तर प्रोसेस म्हणून कोण जातो, तर JVM जातो. मग आपला JVM आहे. JVM काय असतं हे पुढे मी सांगेन तुम्हाला. जावा रन करणारा हा माणूस असतो. मग हा काय होतो की ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये की मी तुझ्याकडे लक्ष ठेवते, तू आतमध्ये तुझे जावाचे कोड रन कर, मला काय माहित नाही. रादर जावाचे कोड रन होत आहेत हे जे इकडे ऑपरेटिंग सिस्टीमला माहिती नसतं, हा स्वतःच रन करत असतो आतमध्ये कोड. पण ऑपरेटिंग सिस्टीम कोणाशी बोलत असेल, JVM शी बोलत असेल. म्हणजे हा सगळा सिनारिओ तुमच्या लक्षात येत आला असेल, तर मी एक काम करतो, पहिल्या Cच्या कोडला जातो आणि Cचा कोड इथे तुम्हाला लिहून दाखवतो, मग जावाचा कोड लिहून दाखवतो. मग आपण टाईप करूया, बघूया इथं कशा कशा गोष्टी दिसणार आहेत, आणि मग हे कसा फ्लो जातो हे उद्याच्या लेक्चरला सांगेन, की म्हणजे Cचा कोड ऍक्च्युअली रॅम पर्यंत कसा जातो. ठीक आहे, त्याचा फ्लो सांगेन. जावाचा कोड ऍक्च्युअल JVM वरती कसा जातो आणि JVM इकडे कसं गेलं. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं पिक्चर क्लिअर असेल. अरे तुम्ही म्हणा वा, एवढं तरी आम्हाला नक्की माहिती पडलंय. म्हणजे मला कसं वाटेल, तुम्ही एखादा कोड लिहिल्यानंतर तो इथपर्यंत कसा पोहोचतो हे जर तुम्हाला व्हिज्युअलाइज होत असेल ना, तर पाठ करायची गरज लागणार नाही की इथपर्यंत कसं होतं. कधी तुम्हाला विचारलं कोणी की हे कसं होतं रे, तर तुम्हाला तेवढ्या तरी गोष्टी सांगायला आल्या पाहिजे. त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या गोष्टी आहेत. म्हणजे बघा,
तुम्हाला जेव्हा अख्खी पूर्ण ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे तुम्ही शिकाल ना, तेव्हा तुम्हाला खरं तर कळू शकतं की ॲक्च्युअल ह्या प्रोसेसला इथं जागा कशी काय दिली, इथून सगळ्या गोष्टी असतात. पण हे खूप मोठी गोष्ट आहे शिकणे, खूप वास्ट आहे ऑपरेटिंग सिस्टीम शिकणे. मग काही जण कसं असतं, पण बघा ना सर, माझा भाऊ आहे जो ऑलरेडी जॉबला करतोय कंपनीमध्ये, त्याला नाही येत हे कसं जातं इथे, पण त्याला 1,00,000 रुपये महिना भेटू द्या, ठीक आहे. त्याला नाही वाटत ना हे शिकावं असं, म्हणून तर सांगतो. त्याला 1,00,000 काय, त्याला 5,00,000 रुपये मिळाले असते, पण त्याला 1,00,000 मिळते का? कारण त्याला हे माहित नाही. मग तुम्ही म्हणाल की म्हणजे ज्यांना हे माहिती आहे त्यांना तेवढे पैसे मिळतात. येस, मिळतात. का असं सांगतोय मी, हे जेवढं ज्या लोकांना जेवढं माहिती असतं ना, इंटरनल पर्यंत गोष्टी कशा जातात, ऑपरेटिंग सिस्टीम प्रोग्रामशी कशी बोलत असते, थोडासा विचार करा. एपीआय हा शब्द बऱ्याच लोकांनी ऐकला असेल. आता बघा ना, थोडंसं सांगतो तुम्हाला, थोडा विचार करा कसं आहे. बरेचसे मुलं मुली आहेत ना, हल्ली कसं आहे, फोटोग्राफीचं फॅड आहे. फोटो काढणे, फोटो नुसतं कुठे गेले की सेल्फी काढायचा, इकडे फोटो काढायचा, खाण्याच्या आधी त्याचा फोटो काढायचा, ह्याला पाठवायचा, परत ते स्नॅपचॅट वगैरे ती स्ट्रिंग काय म्हणतात ते कनेक्ट करून ठेवायचं, इंस्टाग्रामला स्टेटसमध्ये टाकायचं, व्हॉट्सअपला टाकायचं, फेसबुकला टाकायचं. म्हणजे लिंक्डइनला नसतात बरं का ती लोक. ते कामाचं आहे ना, ते बिना कामाचं जेवढं आहे ना तिकडे सगळी लोक पडलेली असतात. ठीक आहे, असं जाऊ दे, तो मुद्दा वेगळा आहे. परत तुमचे पालक वगैरे बघत असेल तर ते म्हणजे हा बरंच झापतो की आमच्यापेक्षा जास्त. हो हो, बघा तरी तुमची पोरं कशी शिव्या खातात आमच्याकडनं. ठीक आहे, असो. चला, मग आता थोडंसं विचार करा, जे लोक फोटो काढतात त्यांचं कसं होतं, एका सर्टन लेवलनंतर ना मेमरी फुल होते. मेमरी फुल झाल्यानंतर आहे ना ते जातं असं, जुना फोटो कुठला आहे त्यातला, मग अरे हा फोटो मी त्याला पाठवला होता. एखादी मुलगी असेल तर असं विचारतो, हा त्याला पाठवला होता, हा त्याला आवडला नव्हता, जाऊ दे, हा मी डिलीट करते. मग तो फोटो तो डिलीट करते. पण तिला त्या 1,500-2,000 फोटोच्या कलेक्शनमधनं एक डिलीट झाल्यानंतर मेमरी फ्री झाली नाहीच आहे ना जास्त. मग ती काय होते, अरे यार अशी कुठली तरी जागा पाहिजे यार. मग तिच्या चेहऱ्यावर ते टेन्शन दिसतं. मुलगा असेल तर त्याचं कसं असतं, तो स्वतःचे फोटो ठेवतो, बाकीचे सगळ्यांचे डिलीट करून टाकतो. तर कळतं ह्याचं काय करू मी फोटो, चला डिलीट आणि मेमरी फ्री करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, पण आता थोडंसं विचार करा. मग काही लोक काय करतात, क्लाउडवर फोटो ठेवतात, क्लाउडवर मेमरी क्लाउडवरती जातात. मग थोडासा कधी विचार केलाय का, क्लाउड म्हणजे ढगात तर नाही जात फोटो, तर मग तो जातो जिकडे जातो. कसं काय जाऊन बसत असेल बरं, त्या एका कप्प्यात जाऊन बसत असेल प्रॉपरली. असा एखादं कपाट आहे, आता इमॅजिन करा घरातलं कपाट आहे एखादं, आईने तुम्ही कधी किचनमध्ये काम केलंच असेल, आता घरी आता किचनमध्ये काम करत असाल, काही मुलं आता जेवण बनवायला लागले असेल, मस्त मस्त मुलं पण असे शिकले असेल नवीन नवीन पदार्थ करायला. आम्ही पण इथेच क्लासवर राहतो, आम्ही पण इथेच जेवण बनवतो, आम्ही पण शिकलोय मस्त मस्त नवीन पदार्थ. म्हणजे आधी येत होते, पण आता त्याची जास्त चांगली प्रॅक्टिस झाली, त्यामुळे असं एकदम मस्त झाले ते. ठीक आहे, आता थोडंसं विचार करा, घरामध्ये किचनमध्ये जे कपाट असतं, म्हणजे किचनमध्ये मांडणी म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये बघा ना डबे अशा आईचं कसं सिस्टमॅटिक काम असतं. त्याच्यामध्ये शेंगदाणे, त्याच्यामध्ये साबुदाणे, याच्यामध्ये हे, त्याच्यामध्ये ते, खाली ज्वारी बाजरी गहू वगैरे असे डबे ठेवलेले असतात. मग आई काय करते, आपल्याला लगेच सांगते की जारे त्या तिसऱ्या कप्प्यातला म्हणजे तिसऱ्या मांडणीतला तो डबा काढून आण, तिसऱ्या नंबरचा डबा काढून. मग आपण जातो तिथला डबा काढतो. मग आपण कधी कधी विचार करतो, अरे आईला कसं माहिती बरं याच्यामध्ये आता इथे 100 डबे आहेत टोटल, तर याच्यामध्ये आईला कसं माहिती की याच्यामध्ये बरोबर ठेवलेलं आहे. थोडंसं विचार करा, ती मांडणी करण्याचं काम किंवा ते ठेवण्याचं काम आईने केलेलं असतं. मग आता होतं कसं बघा ना, आईने तुम्हाला सांगितलंय की काय कर, की हा आता नवीन काहीतरी गोष्ट आलेली, तर तुम्हाला सांगितलं, तुम्ही आईला विचारता आई हे कुठे ठेवू, मग आई बोलते की त्या डब्यात जाऊन तिकडे ठेवू. ठीक आहे, मग कधी कधी आपण काय करतो, एखादी गोष्ट आईकडे आणून देतो आणि आईला बोलतो की बघ हे आणले बरं का मी, ह्याच्यातल्या 2 गोष्टी घेतल्या. समजा फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, तुम्ही काहीतरी कॅडबरी घेऊन आलं, 5-6 कॅडबरी आणल्या. मग तुम्ही काय केलं, एक कॅडबरी खाल्ली आणि आईला म्हणले आई या कॅडबरी ठेवून दे. मग आता थोडंसं विचार करा, आईने कुठल्या तरी डब्यात ठेवले, 100 डबे आहेत तिथे, त्यातल्या कुठल्या डब्यात ठेवलं आपल्याला माहिती नाही. मग आपण काय केलं बघा, थोडंसं लक्ष द्या इथे. आपण कधी दुसऱ्या दिवशी मला कॅडबरी खायचं परत इच्छा झाली, मी आईला विचारतो आई काल दिलेलं कॅडबरी कुठे ठेवल्या ग. मग आईने लगेच आई गेली, आईने जिथे कॅडबरी ठेवली होती तिथून मला काढून आणून दिली. थोडासा विचार करा, तिथे सिस्टमॅटिक अरेंजमेंट होती सगळ्या गोष्टींची, पण मला माहित नाही की आईने कसं ठेवलं होतं आणि कुठल्या डब्यात ठेवलं होतं. मला काय घेणं देणं नव्हतं, मी आईला आवाज देईन, आई मला कॅडबरी आणून देईल इथपर्यंत. म्हणजे याचा अर्थ बघा ना, हे एपीआय कॉलिंग झालं थोडक्यात. म्हणजे मला आईला बघा ना, आईने ह्याने काय आणली होती वस्तू ही पण माहिती आहे आणि आपण कुठल्या रकान्यात ठेवले और कुठल्या डब्यात ठेवले हे पण माहिती आहे. म्हणजे मला ह्यातनं थोडक्यात सांगायचं काय माहिती का, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या काय करताय ना, म्हणजे जेव्हा तुम्ही कॉल करताय एखाद्या क्लासला वगैरे, हा कॉल कुठे जातोय, कसा जातोय, हे कॉल करण्याचं काम कोण करतंय. प्लस जेव्हा मी हार्डवेअरवरनं काहीतरी करतोय, म्हणजे मी माऊस फिरवला तरी माझ्या प्रोग्राममध्ये इकडे असं माऊस फिरताना दिसतोय, और मी एखादी हार्ड डिस्कवरची फाईल वाचतोय,
तर ऑब्व्हियसली माझा प्रोग्राम तर डायरेक्टली त्या फाईलशी बोलत नाहीये, म्हणजे मध्ये कोणीतरी आहे ना जो त्या गोष्टी आणून द्यायचं मला काम करतोय, मग त्याला कॉल कसा केला जातोय आणि तिथनं पुढे कसं जातंय हे जर पूर्ण माहिती असेल ना तर ऑपरेटिंग सिस्टम म्हणजे त्याला ऑपरेटिंग सिस्टमच्या बऱ्याचशा गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. प्रोग्रामिंग लँग्वेज आधी चांगली आहे माहिती पाहिजे, मग तिथून आतमध्ये कॉल कसे. मग बघा ना, आपण जे फंक्शनला कॉल करतो ना हे आणून दे रे मला, किंवा मी आता जे काही बोलतोय ते मला लिहून दे फाईलमध्ये आणि ती फाईल हार्ड डिस्कवरती ठेव, तर आपण याच्यासाठी राईट वापरतो. राईट काय तर ऑपरेटिंग सिस्टमचा सिस्टम कॉल आहे, ऑपरेटिंग सिस्टमचा फंक्शन आहे. ऑपरेटिंग सिस्टम स्वतः सांगते की तुला हार्ड डिस्कवर लिहायचंय ना, मग आता बऱ्याच लोकांना हार्ड डिस्क माहिती आहे हा विचार करूनच मी हे सगळं सांगतो बरं का. हार्ड डिस्कमध्ये आपण डेटा काय करतो, स्टोअर करतो कुठल्या तरी फोल्डरमध्ये असा डेटा, ठीक आहे. मग तिकडून मी इकडे असं सांगितलं, अगं ऑपरेटिंग सिस्टीम मला आहे ना काहीतरी लिहायचंय, इंडिया इज माय कंट्री वगैरे असं काहीतरी लिहायचंय, ती फाईल तुम्हाला हार्ड डिस्कवरती स्टोअर करते. मग आपण राईट सिस्टम कॉलला कॉल करतो. मग ऑपरेटिंग सिस्टम काय करते, आपण घेतले बोललेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्या इथं फाईलमध्ये लिहून देते. आता बघा हे हार्डवेअर आहे, मग हे हार्डवेअर आहे तर हार्डवेअरशी आपला प्रोग्राम डायरेक्ट कधीच बोलू शकत नाही, तर तो ज्याचा थ्रू बोलतो ते ओएस असतात. मग ऑपरेटिंग सिस्टम पण डायरेक्ट बोलते का, ऑपरेटिंग सिस्टमची फंक्शन्स असतात, मग त्यातलंच एक फंक्शन आहे राईट सिस्टम कॉल. कळलं का इथपर्यंतचं? या सगळ्या गोष्टी आहेत. मग आता तुम्ही म्हणाल की हे सगळं आम्हाला माहित पडणार आहे, येस, फक्त हे टप्प्याटप्प्याने माहित पडणार आहे, हे आजच्या लेक्चरमध्ये एका लेक्चरमध्ये नक्कीच नाही करणार, ठीक आहे. सो आता मला जेवढं सांगायचं होतं तेवढ्या मी गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. आता आपण डायरेक्ट प्रोग्रामकडे जाऊया, ठीक आहे. मग आपण एक काम करूया आपण एक काम करूया, आपण C++ आहे ना कोड मी तुम्हाला दाखवतो, सी लिहून दाखवतो इथे की एखादा साधा कोड हॅलो वर्डचा कोड आणि जावाचा हॅलो वर्डचा कोड कसा असतो ते पण. आणि जी मंडळी उत्सुकतेने बघतायत आता इथपर्यंत व्हिडिओ बघत आले की हा मगाशी बोलला होता की Java 8 मध्ये असं असतं आणि Java 11 मध्ये असं असतं नाही का, Java 11 मध्ये असे फीचर चेंज केले. मी तुमच्यासाठी पण आज कोड दाखवणार आहे आणि दोघांमधला फरक पण दाखवणार आहे की नेमका कसा फरक केलेला आहे. हे पहिलं फीचर असेल. आणि एक नक्की लक्षात ठेवा, आतापर्यंत मागच्या बॅचमधली जेवढी मंडळीने जे काही शिकलेले तुम्ही Java 8 पर्यंतच शिकलेला, Java 11 तुम्ही स्वतः शिकाल असं मला वाटतंय, किंवा ॲपमधनं तुम्हाला ऍक्सेस मिळेल बऱ्याचशा गोष्टींचा, तिथे तुम्ही वाचाल, ठीक आहे. किती दिवस कोणावर तरी डिपेंडेंट बसाल, ठीक आहे. थोडंसं डोक्यात ठेवा गोष्टी. चला, पण Java 9च्या मंडळींचं जे आहे ना किंवा ऑनलाईन बॅचवाली मंडळी आहेत ना त्यांना या सगळ्या व्हिडिओचे ऍक्सेस असणार, ठीक आहे, या बॅचच्या. त्यामुळे तुम्हाला Java 8 पण पूर्ण करणार आहे, Java 11 पण पूर्ण करणार आहे. तुम्हाला 2 JVMचे आर्किटेक्चर करणार आहे. पहिलं म्हणजे Java 8 वाला JVM आर्किटेक्चर आणि Java 11 ने आर्किटेक्चरमध्ये जे चेंजेस केलेत ना ते पण तुम्हाला मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फुल फ्लेश सगळ्या गोष्टी कळतील, ठीक आहे. चलो आपण आता लक्ष द्या, ठीक आहे. हा कोड कसा जातो ऑपरेटिंग सिस्टीम पर्यंत, तिकडे प्रोसेस कशी होते ते मी तुम्हाला उद्या सांगेन, उद्याच्या लेक्चरला, की जो कोड आता लिहिलेला आहे तो, ठीक आहे, लिहिणार आहे तो सीचा कोड किंवा जावाचा कोड. पण तुम्ही एक फक्त थोडंसं डोक्यात ठेवा की हे रन कसं करायचं वगैरे ते मी आजच सांगेन, पण ऍक्च्युली त्याच्यामधल्या स्टेप्स कशा असतात ते सगळं उद्याच्या आणि परवाच्या लेक्चरमध्ये कव्हर करूया आपण, ठीक आहे. चला, मग आता बघा, पहिल्यांदा मी सीचा कोड लिहितोय, बघा मी इथे सी लिहिलेलं आहे, ठीक आहे. आता हे काय काय आहे ते मी तुम्हाला सांगेन पुढे, हे नेमकं काय काय असणार, ही हॅश इन्क्लूड, किंवा जे लोकांनी थोडंफार सी वगैरे माहिती असेल त्यांना माहिती असतं की पहिली लाईन आपण अशी लिहितो, पण ऍक्च्युली याची पण गंमत आहे. मी पहिल्यांदा जेव्हा बघितलं होतं तेव्हा याला स्टुडिओ वाचलं होतं, स्टुडिओ, ठीक आहे. काय असतं याच्या आतमध्ये, काय काय असतं याच्या आतमध्ये, ऍक्च्युली आपल्या फंक्शन्स जे असतात ना त्याचे प्रोटोटाईप असतात, डिक्लेरेशन असतात, त्याच्यामध्ये कोड नसतो बरं का, हे डोक्यात ठेवा, ठीक आहे. चला, नेक्स्ट पॉईंट आहे व्हॉइड मेन, असा कोड लिहिलाय, ठीक आहे. इथून कर्ली ब्रेस सुरू झालाय. मी जेव्हा मला काहीतरी मॉनिटरवरती प्रिंट करायचं असतं तेव्हा मी सी मध्ये प्रिंटएफ नावाचं फंक्शन वापरतो. आता हे फंक्शन झालं त्याचं, ठीक आहे, हॅलो वर्ल्ड असं लिहिलं, ठीक आहे, आणि हा कर्ली ब्रेस क्लोज केला. बघा एवढाच कोड आहे. आता तुम्हाला सांगतो की हे दिसताना जरी असं दिसत असलं ना एवढ्या लाईनचा कोड, तर मग हे कसं होतं बघा. आता माझी ही फाईल आहे, आता सीचा कोड आहे, मी ही फाईल सेव्ह केली, अशी माझी काहीतरी फाईल आहे, ठीक आहे. मग या फाईलला मी काहीतरी नाव दिले, मग मी ह्याचं नाव आहे ना hello.c असं नाव दिलं, फाईलचं नाव काय दिलं, hello.c, ठीक आहे. थोडंसं लक्ष द्या, हा कोड कोणाला कळायला पाहिजे तर ऑपरेटिंग सिस्टीमला, कारण याला रन कोण करणार आहे, ऑपरेटिंग सिस्टीम. आणि इकडे मॉनिटरवर डिस्प्ले होणार आहे तो कोड, समजा या मॉनिटर आपला असा. आता हा मॉनिटरवर मला काय दिसणार आहे, तर मी या प्रिंटएफ मध्ये जे लिहिलंय ना तर ते हॅलो वर्ल्ड आहे, तर ते इकडे दिसणार आहे. बघा सगळ्या गोष्टी डोक्यात आणा, हे एकदम बेसिक पासून सांगतोय मी. बघा आता मग होतं कसं, ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये मला कळणाऱ्या भाषेमध्ये हे पाहिजे तरच मी याला कन्वर्ट करू शकेन. मग आपल्या याच्यामध्ये कसं असतं, एक मिडल माणूस येतो, म्हणजे मधला माणूस असा एखादा पकडूया, म्हणजे जो की आपल्याला काहीतरी कन्वर्ट करून देणार आहे दुसऱ्या गोष्टींमध्ये. म्हणजे तुम्हाला सांगतो थोडक्यात कसं असतं बघा ना, कधी कधी असं होतं की जेव्हा तुम्ही बोलायला जाता पहिल्यांदाच बाहेरच्या देशात गेलाय आणि काय काय देशामध्ये स्पॅनिशच फक्त बोलली जाते, ते इंग्लिश पण वापरत नाही, ठीक आहे. काय काय याच्यामध्ये त्यांचे लँग्वेज वापरतात. आपल्या इकडेच खूपच शायनिंग मारत बसतात की म्हणजे नाही का, एखादा दिसला
मराठी असेल तरी हिंदीत बोलायला जाणार, किंवा परत हिंदी एखादा माणूस दिसला तर आपल्याला माहिती नाही का त्याला हिंदी येते तरी त्याच्याशी इंग्लिशमध्ये बोलायचा प्रयत्न केला जाणार. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपल्या इकडे होतात, पण बाहेरच्या देशामध्ये बऱ्याचशा याच्यामध्ये कसं असतं, नाही नाही आम्ही हीच लँग्वेज बोललो, तुला येत नसेल तर. साऊथला शक्यतो असं होतं, म्हणजे साऊथचा हा अनुभव आहे बऱ्याच लोकांचे, की साऊथला गेल्यानंतर तिथले रिक्षावाले सुद्धा इंग्लिशमध्ये बोलतात. आपला पट्ट्या इकडून जातो गाण्या गेल्यानंतर गाण्याला इंग्लिश कुठे येते, गाण्या सांगतो हिंदीमध्ये, हा मला उधर जाणं आहे, त्यांना काही कळत नाही, तेवढं हा भाऊ एकदम शॉक. मग तो काय होतो, गाण्या काय होतो, त्याच्या मित्राला घेऊन येतो आणि त्याला बोलतो की ते इंग्लिशमध्येच बोलते, तू इंग्लिशमध्ये बोलते असे. थोडक्यात सांगायचं काय आहे, काही एक्झाम्पल जरी तू कर असेल ना तर त्याच्या मागची भावना बघा कशा आहे, काय बघा त्याला अल्टिमेट एम काय, हे प्रोसेस झालं पाहिजे. ठीक आहे. मग तो सांगताना सांगतो की तो मध्यस्थी कोणाला तरी बोलवतो, त्याला बोलतो की बघ मला आहे ना इथे इथे जायचंय, तर मग त्या माणसाला मधल्या माणसाला बोलतो की हे त्याला सांग. मग तो इंग्लिशमध्ये सांगतो, मग तो माणूस ओके वगैरे ते सांगितल्यानंतर तो परत कन्वर्ट करून गाण्याला सांगतो की अरे असं असं आहे, हा ठीक आहे जा बस जातो सोडत तुला तिकडे. मग याचा अर्थ हे जे बोलत होता ना तो हाय लेवल लँग्वेजमध्ये बोलत होता की जी त्या व्यक्तीला कळणारी नव्हती. मग आपल्या याच्यामध्ये थोडक्यात कसं आहे बघा, आता लक्ष द्या, नीट लक्ष द्या कसं होणार आहे. इकडं ऑपरेटिंग सिस्टीम आहे आपली, समजा ओएस. ओएस काय म्हणते, मला तुझ्या गोष्टी रन करायच्या आणि मला हे रन करून हे कुठे दाखवायचं, मॉनिटरवर दाखवायचं, बरोबर आहे का, टर्मिनलवर मॉनिटरवर दाखवायचं मला तिकडे. ठीक आहे. तर बघा मग हे सांगतं की तू मला कळणाऱ्या भाषेमध्ये कन्वर्ट कर. मी तुम्हाला तरी खूप शॉर्टकटमध्ये सांगतोय, कारण की हा कंपायलर, मला जावाचा कंपायलर वगैरे सांगायचं नाही, ह्या गोष्टी खूप भारी आहेत, पण ह्याला एक एक दोन दोन दिवस लागतात सांगायला. ठीक आहे. म्हणजे दोन दोन तीन तीन लेक्चर लागतील, पण मला या 2-3 लेक्चरमध्ये हे सगळं संपवायचं, तर हे डेमो लेक्चर्स आहे. ठीक आहे. कळतं, लक्ष द्या. ठीक आहे. बघा आता मग इथे एक कंपायलर येतो, त्या कंपायलरचं नाव जीसीसी आहे. ऍक्च्युली कंपायलर आपण असं म्हणू शकतो CC1 किंवा CC हा कंपायलर आहे. या जीसीसीचा फुल फॉर्म पण सांगून ठेवतो, GNU कंपायलर्स कलेक्शन. कंपायलर्स कलेक्शन. ठीक आहे. GNU कंपायलर्स कलेक्शन. कंपायलर्स कलेक्शन याचा अर्थ काय होतो, तर कलेक्शन आहे बऱ्याच कंपायलरचं ह्याच्या आतमध्ये, GNUच्या अंडर येतं ते. ठीक आहे. मग असं GNUचा फुल फॉर्म पण, त्याचा पण एक फुल फॉर्म आहे, GNU नॉट युनिक्स. GNU नॉट युनिक्स हे झालं फुल फॉर्म. तुम्ही म्हणा अहो पण इथं पण परत याला रिकर्सिव्ह ॲक्रोनिम म्हणतात, कारण याचा फुल फॉर्म तोच येत राहतो. त्यामुळे हे असं GNU फ्री सॉफ्टवेअर लायसन्स वगैरे याच्यामधनं येतं. बघा तुम्ही त्याच्याबद्दल सर्च करा, ओपन सोर्स कशा असतात गोष्टी, GNUच्या गोष्टी काय असतात हे सगळं सर्च करा. ठीक आहे. चला तर आता बघा इथे एक आहे ना, मग hello.c चा कोड आहे. मग हा कोड इथे जो कन्वर्ट होणार आहे ना, तो ऑपरेटिंग सिस्टीमला कळला पाहिजे इकडे जायला. मग आहे ना मध्ये हा कंपायलर आला, म्हणजे इथे जीसीसी आपला. ठीक आहे. त्याने काय केलं, कन्वर्ट करून दिला आणि 0101 फॉर्मॅटला कोड बनवला. ठीक आहे. आता ऑपरेटिंग सिस्टीम काय म्हणते, अरे मला हा कोड कळतोय, मग एक काम करूया, आता तू माझ्या रॅम मध्ये ये. म्हणजे आता समजा ती रॅम मी असं चित्र दाखवलं होतं मगाशी, बरोबर का, मग ही प्रोसेस म्हणून इकडे येते, या सगळ्या गोष्टी एक्झिक्यूट केल्या जातात आणि ऑपरेटिंग सिस्टीम स्वतः ते आपल्याला मॉनिटरवर हॅलो वर्ड प्रिंट करतो. बघा किती सोपं आहे. म्हणजे हे अशी टोटल आहे. आता बघा ना या गोष्टींमध्ये इकडे आपला हाय लेवल लँग्वेज मधला कोड आहे, इथे कंपायलर आला. कंपायलर पण स्वतः एक प्रोसेस आहे, त्या लक्षात ठेवा. आणि त्यांनी ही फाईल बनवली. ही फाईल आपल्या हार्ड डिस्कवर बनलेली आहे. हिचं नाव आहे a.out. बाय डिफॉल्ट ही a.out बनते, पण ह्याचं नाव सुद्धा आपण चेंज करू शकतो. याच्या रिलेटेड आहे ना मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवणार आहे, की म्हणजे हे नाव कसं चेंज करायचं वगैरे. त्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. पण आहे ना आत्ता सध्या सांगता नाही ना, एवढंच सगळं सांगतो की बाबा अशी a.out फाईल बनते. मग तुम्ही रन करताना कसं रन करता, ./a.out. मग ती ऑपरेटिंग सिस्टीम उचलते आणि घेऊन जाते इकडे. ठीक आहे. इथेपर्यंतच्या सगळ्या गोष्टी कळलेल्या असेल. चला मी आता लगेच पुढे जातो आणि जावाचा कोड सांगतो. मग हे दोन्ही कोड आपण टाईप करूया आणि मग परत जावाच्या कोड मधल्या ज्या काही गोष्टी आहेत ना तर तुम्हाला परत एक्सप्लेन करू. ठीक आहे. चलो बघा आता तुम्ही बघितलं असेल तर तिथं हॅलो वर्ड प्रिंट करायचं आपल्याला, पण ह्याचा सिंटॅक्स आणि त्याचा सिंटॅक्स दोघांचा सिंटॅक्स वेगवेगळा आहे. ठीक आहे. मग आता जावा कसं करतं, जावाचा सिंटॅक्स पूर्णपणे वेगळा आहे. जावा सांगतं की मी सगळं क्लासेसच्या आतमध्येच लिहितो, म्हणजे कुठल्या तरी क्लासमध्येच लिहितो. मग बघा आता हा कोड कसा लिहायचा, स्मॉल लेटरमध्ये क्लास आणि क्लासचं नाव कॅपिटल असावं असं सांगितलं जातं, पण ते आपल्यावर आहे, ते कन्व्हेन्शन आहे, कंपल्सरी नाही. आता तुम्ही बघत असाल ही सवय लागून गेली की नाही का, कर्ली ब्रेस असं पुढे द्यायचं. युजली तुम्ही असं खाली देता, पण कर्ली ब्रेस पुढे द्यायची सवय ठेवा. कंपनीमध्ये सगळ्या कोडमध्ये कन्व्हेन्शनमध्ये कर्ली ब्रेस पुढेच असतात. किंवा तुम्ही एक्लिप्स नेटबीन्स वापरत असाल ना तर ते बाय डिफॉल्ट जे कोड लिहिले जातात ना त्याचे कर्ली ब्रेस बघा पुढेच असतात. किंवा तुम्ही दुसरे कुठले तरी डॉक मधले कोड वगैरे उघडून बघा, त्याचे कर्ली ब्रेस पुढेच असतात. म्हणजे त्यांना आपण फॉलो करतो, कारण त्या लोकांनी शोधले, त्यांनी जर ह्या प्रथा पाठवल्या तर आपण पण तसे तशा फॉलो करूया. हे खाली लिहिल्याने एरर वगैरे येत नाही, पण तरी माहिती असावं. ठीक आहे. जसं
जसं तुम्ही नीट नोटीस केलं असेल ना, तिकडे मेन होता, तसंच इकडे पण मेन असतो, फक्त हा थोडासा मेन वेगळा असतो. मी ह्याच्यातली लाईन अँड लाईन तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे पुढच्या लेक्चरला, ठीक आहे. पब्लिक स्टॅटिक वॉइड आणि मेन. बघा हा पण मेन आहे, तिकडे पण मेन दिला होता, आणि ह्याच्या आतमध्ये एक पॅरामीटर असतो, तो म्हणजे स्ट्रिंग ॲरे args. आता हे काय असतं, हे नेमकं काय आहे हे आपण जावामध्येच बघणार आहोत. भारी हे काय असतं नेमकं हे का दिले जातं, ठीक आहे. हे सुरू झालं जावा की पहिले लेक्चर्स ह्याच्यामध्ये जाणार की हे नेमकं काय आहे, त्यातली लाईन अँड लाईन. मी जसं बोललो होतो इथे कर्ली ब्रेस असाच का दिलाय, किंवा हे फंक्शन नंतर कर्ली ब्रेसच का सुरू होतो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होणार एकदम, ठीक आहे. सो चला, तिकडे प्रिंटफ होती ना लाईन, तशीच इकडे लाईन आहे. त्याचं नाव आहे असं सिस्टीम डॉट आउट डॉट प्रिंटएलएन, ठीक आहे. आणि इथे बघा मी काय लिहिलं होतं, तिथे हॅलो वर्ल्ड, इथे पण लिहिलं हॅलो वर्ल्ड. खूप तुम्हाला दिसत असेल सगळं, ठीक आहे. आणि इथे बघा हे संपलं माझं काम मेन मधलं, माझा क्लास संपला, ठीक आहे. आता बघा बरं, ही फाईल आहे माझी, सेम बघा ते सेम लिहितो मी जसं तिकडे लिहिलं होतं. आता ही माझी काय झाली, एक फाईल झाली, ठीक आहे. या फाईलला समजा, या फाईलला मी नाव देतो की हॅलो डॉट जावा. मग अशा फाईलला नाव काय होतं, हॅलो डॉट सी होतं. आता नाव काय, हॅलो डॉट जावा. आता बघा सेम ऑपरेटिंग सिस्टीम इथं बसलेली बघा ओएस, ठीक आहे. ती काय सांगते, तुझा प्रोग्राम मला कळायला पाहिजे, तर तो मला कळणाऱ्या फॉर्मॅटमध्ये आणून ठेव, तर मी त्याला प्रोसेस वगैरे बनवेन. पण खरं सांगायला गेलं ना, तर जावाचा प्रोग्राम हा प्रोसेस म्हणून कधीच जाणार नाही. तर जावाचे काही काही फीचर्स असे आहेत ना की त्याच्यामध्ये ना वेगळाच कोणीतरी माणूस मध्ये येतो आणि तो काय बोलतो म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीमला, तू मला प्रोसेस म्हणून घे, मी आतमध्ये हा प्रोग्राम माझा रन करेन, ते मी बघेन कसं कसं रन करायचं. सो तो काय करतो बघा, आता फक्त ऐकून घ्या मी काय काय सांगतोय बघा इथे. मग आता इथे मध्ये पिक्चर मध्ये येतो तो जेव्हीएम असतो बघा, जेव्हीएम. मग तुम्ही म्हणाल की पण हा कोड जेव्हीएम ला कसा मिळाला, तर ही जी लँग्वेज आहे आणि जेव्हीएम ची लँग्वेज आहे, ह्या दोन सुद्धा वेगवेगळ्या लँग्वेज आहेत. मग ही हाय लेवल लँग्वेज झाली, आणि जेव्हीएम ची जी लँग्वेज आहे तो काय बोलतो, जेव्हीएम म्हणतो मला बाईट कोड नावाची लँग्वेज करते, म्हणजे जेव्हीएम ला जी लँग्वेज करते तिला बाईट कोड असं म्हणतात. मध्ये काय म्हणतो, मला जर हा तुला वाटत असेल ना, म्हणजे जावाच्या प्रोग्रामशी बोलतो जेव्हीएम, म्हणजे बघा ना किती माणसं तिथे पिक्चर मध्ये, हा प्रोग्राम, हे जेव्हीएम आणि ओएस, अशी तीन व्यक्ती आहेत या याच्यामध्ये पिक्चर मध्ये. हे काय बोलते, जर माझ्या गोष्टी रन करायच्या असतील तर मी कशा करू, मग जेव्हीएम त्याला सांगतो तू टेन्शन नको घेऊ, मी तुला रन करून देतो. पण ऍक्च्युअली जेव्हीएम रन करू शकतो का त्या गोष्टी, नाही. तर जेव्हीएम पण काय करतो, ऑपरेटिंग सिस्टीमला सांगतो की ना तू मला रन कर, मी बघेन ह्याला कसं रन करायचं. म्हणजे ही तीन माणसं पिक्चर मध्ये आहेत. मग अशी बघितलं असेल तर इथे कंपाईल झाल्यानंतर डायरेक्ट ऑपरेटिंग सिस्टीमला कळणारा कोड होतो, पण इथे बघा कसं होतं, हा हाय लेवल लँग्वेजचा कोड. इथे मध्ये जावाच्या कंपायलरचं नाव आहे जावा सी, हा पण तोच माणूस आहे. ह्या लँग्वेज मधनं कन्वर्ट करून देतो जेव्हीएम ला कळणाऱ्या लँग्वेज मध्ये. जेव्हीएम ला कळणारी लँग्वेजचं नाव आहे बाईट कोड, म्हणजे जेव्हीएम ला ही लँग्वेज करते, ठीक आहे. मग जेव्हीएम काय करतो की बाबा मला बाईट कोड कळाला ना, आता हा ठीक आहे तुझा कोड माझ्यापर्यंत आला, तर बघा एकदा कंपाईल केलं, हे काय केलं, कंपाईल केलं. आता कंपाईल केल्यानंतर काय आलं, एक डॉट क्लास फाईल बनली, आणि या डॉट क्लास फाईलच्या आतमध्ये बाईट कोड असतो, ठीक आहे. मग हा बाईट कोड त्यानंतर जेव्हीएम काय बोलतो, आता हा लाईन बाय लाईन बाईट कोड इंटरप्रेट कर, तेव्हा तो ऑपरेटिंग सिस्टीम पर्यंत पाठवेल मी. म्हणजे कसं, तर मग जेव्हीएम सांगतो की मला इंटरप्रिटरची कमांड दे, म्हणजे जावा, आणि ही जी डॉट क्लास फाईल वरनं आलेली असते ना हॅलो, ती आपण अशी दिली, एंटर केला, ऑपरेटिंग सिस्टीम जेव्हीएम ला इकडे ऑलरेडी होता, रन करते सगळ्या गोष्टी. परत सेम टर्मिनलकडे जाते इकडे, आणि याच्या आतमध्ये हॅलो वर्ल्ड प्रिंट करते, सेम. म्हणजे जसं मग अशी गोष्टी झाल्या होत्या ना तसंच. मग तुम्ही म्हणाल की हा पिक्चर मध्ये काय आला, या गोष्टी कुठनं आल्या, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. यातली एकूण एक लाईन अँड लाईन तुम्हाला कळणार आहे. मग आता बघा, फक्त मी काय करतो, आता हे कोडतो, आणि मगाशी सीच्या स्टेप आणि ह्याच्या स्टेप कशा होत्या ह्या दोघांमधला एक फरक बघूया. मग मी डायरेक्टली ना हाच कोड आहे ना टाईप करणार आहे, आणि जी मंडळी ऑलरेडी शिकले और ज्यांना ऑलरेडी जावा येतं, त्यांना 8 पर्यंतचं जावा येतं, त्यांना 11 मध्ये काय मिळणार आहे, तर ह्याही गोष्टी एक्सप्लेन करतो, ठीक आहे. चलो लक्ष द्या, स्टार्ट करूया, ठीक आहे. चला लक्ष द्या, बघा आपण काय केलं इथे, सी प्रोग्राम, आपला सीचा प्रोग्राम होता, तो ऑपरेटिंग सिस्टीमला कळणाऱ्या लँग्वेज मध्ये कन्वर्ट करायचा होता, तेव्हा जीसीसी आला, ठीक आहे. इथे 010101 फॉर्मॅट मधला कोड झाला बघा. मग ऑपरेटिंग सिस्टीम काय करते, ओएस म्हणते की मला कळणारा कोड आहे हा, मी याला रन करू शकते. आता सेम इथे बघा, आपल्याकडे इथे आहे जावाचा कोड, जावा प्रोग्राम, जावाचा प्रोग्राम.
कंपायलर आला मध्ये. कंपायलर काय म्हटला की मी तुला कन्वर्ट करून देऊ शकतो, पण तो 0101 वाला कोड नाहीये, तर तो बाईट कोड वाला कोड आहे जो ऑपरेटिंग सिस्टीमला कळत नाही. मग ऑपरेटिंग सिस्टीम काय होते, तुझा बाईट कोड डायरेक्ट माझ्याकडे आला तर मला काही कळणार नाही, तर तो मला कळणाऱ्या भाषेमध्ये कन्वर्ट करून दे. म्हणून बघा आता इथे 010101 फॉर्मॅट मधला कोड इथे इंटरप्रेटर करून देतो. त्याचं नाव आहे जावा, कंपायलरचं नाव आहे जावा. मग हा आलेला कोड ऑपरेटिंग सिस्टीम घेते, रन करते. आणि बघा तुम्हाला हे कळत असेल याच्यामध्ये 2 स्टेपमध्ये इथे पोहोचलाय, याच्यामध्ये 3 स्टेपमध्ये इथे पोहोचलाय. ठीक आहे. मग होतं कसं माहिती का, आता हा जो मध्ये आहे ना याला व्हर्च्युअल मशीन म्हणतात आणि हा रन कुठला कोड करतो, जावाचा, म्हणून याला जेव्हीएम असं म्हणतात. कळलं का इथपर्यंतचं? मग हा जेव्हीएम येतो पिक्चरमध्ये, म्हणून ते असं आपण बोलतो ना जावामध्ये जेव्हीएम आर्किटेक्चर शिकणे खूप महत्त्वाचं आहे. ते आर्किटेक्चर म्हणजे हे बरीचशी मंडळी जावामध्ये काम करतात, त्यांना जावाचे कोड कसे लिहायचे, जावाचे प्रोग्राम कसे रन होतात सगळं माहिती असतं, पण ऍक्च्युअल कोडचा फ्लो ह्याच्या आतनं इथपर्यंत कसं जातो हे माहिती नसतं. आणि हेच मी तुम्हाला शिकवणार आहे सगळं, की जावाचे कोड तर सगळे होतील प्लस जेव्हीएम आर्किटेक्चर पण होईल आणि इथं कसं पोहोचतो हे सगळं असेल. या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंटेशनच्या आतमध्ये प्रेझेंट आहेत. पण डॉक्युमेंटेशनची पानं जर बघायला गेलं तर 10,000 20,000 पेक्षा जास्त पानं आहेत डॉक्युमेंटेशनची. तुम्ही कधी वाचलं एवढं? मी 2014 वगैरे पासून हेच वाचत आलो. जे नवीन क्लास आले बघायचे, वाचायचे, सगळे क्लासेस कसं कसं केले, काय चेंजेस केले हे बघत बसायचं. बघा आता इथपर्यंतच्या गोष्टी कळल्या. चला मग मी आता काय करतो, सीचा कोड दाखवतो, जावाचा कोड दाखवतो. जावाचा कोड 8 मध्ये रन करतो, जावाचा कोड 11 मध्ये पण रन करून दाखवतो. ठीक आहे. ते कसं 11 मध्ये जे फीचर आणले, आता बघा तुम्हाला 11 मध्ये फीचर आणले म्हणजे कसं माहिती का, ह्याच्यामध्ये ना ऍक्च्युली जे व्हर्जन्स आहेत त्यांनी बनवलेत ना ते कसे बनवलेत बघा. जेडीके 8, जेडीके 9, हे ऍक्च्युली 1.0 पासून स्टार्ट होतं. 1.0, 1.1, 1.2 वगैरे हे सगळं आहे बरं का इथपर्यंत. 7, 8, 9, 10, जेडीके 10, मग जेडीके 11. आताचं तुम्ही ऐकाल तर जेडीके 15 आहे चालू. ठीक आहे. जेडीके 15 लक्षात ठेवा, हा जेडीके 15 मध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता तुम्ही ऐकून असालच की म्हणजे जावाने काय विचार केला माहिती आहे का, माझं कॉम्पिटिटर जे आहे, आता सगळ्यांना ऐकून तर नक्कीच माहिती असेल सगळ्यात जास्त शिकली जाणारी लँग्वेज पायथन आहे, बरोबर आहे का. पण तुम्ही जर नीट नोटीस केलं ना 1995 पासून जावा जेव्हापासून प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणून आले, अँड्रॉइडच्या काळात तर म्हणजे बूम मध्येच होतं, कारण अँड्रॉइडनं स्वतः प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणून जावा चॉईस केलं होतं, बरोबर, चूज केलं होतं. ठीक आहे. मग आता बघा तेव्हापासून जावा आहे ना पहिल्या टॉप 4 प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये आज पण, म्हणजे 4च्या पुढे गेलीच नाही ती. 1, 2, 3, 4 या लाईनीमध्येच खेळत राहिली. पायथन बघा ना नंतर आलं हळूहळू पुढे जायला लागलं. आता पायथन टॉपला असलेली लँग्वेज आहे. पण मग पायथनने असं काही गोष्टी केल्या ज्या जावाकडे नाही आहेत. याची जावाला बरेचसे खंत असेल, मग त्यांना कळायचं की जेव्हीएम मुळे थोडासा आपला कोड स्लो होतो. पण पायथनकडे पण पीव्हीएम आहे की, पायथनकडे पण व्हर्च्युअल मशीन आहे. मी तुम्हाला त्याची पण छोटीशी डायग्राम काढून दाखवतो. बघा इथे कसं असतं, सेम आहे, सेम बघा. पायथनचा कोड, पायथनचा प्रोग्राम. ठीक आहे. पायथनचा कोड कन्वर्ट करून देणारा हा पायथनचा कंपायलर आहे. पण आहे ना पायथन एकाच ह्याच्यामध्ये दोन्ही गोष्टी करून टाकतात. एकदाच रन करायचं, कंपाईल पण होतो, रन पण होतो. पण इथं ना इथं पीव्हीएम आहे त्याचा, पायथन व्हर्च्युअल मशीन. बघा मी मगाशी काय सांगितलं, जावाचा कोड रन करणारा किंवा जावाच्या कोडला बाईट कोड मध्ये कन्वर्ट करून इकडे 0101 मध्ये बायनरी मध्ये कन्वर्ट करणारा जेव्हीएम असतो, बरोबर. तसंच पायथन मध्ये पीव्हीएम आहे. हा 0101 वाला कोड ऑपरेटिंग सिस्टीम कडे पोहोचवायचं काम करतो. तुम्ही जर नीट नोटीस करत असाल ना तर हे आणि हे सेम लेवल आहे. मग तुम्ही म्हणाल हे फास्ट काय, तर ह्यांनी काय केलं होतं, कंपाईल केल्यानंतरच्या गोष्टी जरा बघा ना, एक फाईल बनते जावामध्ये, कंपाईल केल्यानंतर फाईल बनते. मग ती फाईल परत आपल्याला इंटरप्रेट करावी लागते आणि मग 0101 बनतं आणि ऑपरेटिंग सिस्टीम कडे जाते. पायथन काय करायचं, कोड घ्यायचं डायरेक्ट इंटरप्रिटरला द्यायचं, आतमध्ये स्वतःहून कंपायलेशन इंटरप्रिटेशन व्हायचं, डायरेक्ट 0101 बनायचं. आणि हेच त्यांनी जेडीके 11 मध्ये आणले आणि मी तुम्हाला आज तेच दाखवणार आहे. आतापर्यंत बघा तुम्हाला सगळं नोटीस करून दाखवतो, सगळ्या गोष्टी दाखवतो की नेमक्या गोष्टी कशा रन होतात. बघा ठीक आहे, चला लक्ष द्या परत. ठीक आहे, चला आता इथे बघा, हा सीचा प्रोग्राम होता, सीचा प्रोग्राम. ठीक आहे. इथे कंपायलर होता आणि इथे ओएस रिलेटेड कोड, म्हणजे ओएस ला करणारा कोड म्हणजे 1010 असा कोड होता. ठीक आहे. थोडं नीट लक्ष द्या का, मी हे परत का सांगतोय तर तुम्हाला कळेल पुढे की हे मी परत का सांगत असेल. बघा ना इथला कोड आहे ना, इथे जाण्यासाठी डायरेक्टली कंपायलर आला आणि कंपायलरने कन्वर्ट करून दिला. जावामध्ये कसं होतं माहिती का, बघा ना जावाचा कोड होता, कंपायलर आला, जावाचा कोड. ठीक आहे. जावा सी नावाचा कंपायलर आला, जेव्हीएम ला कळेल या भाषेत कन्वर्ट केला, म्हणजे बाईट कोड मध्ये कन्वर्ट केलं. ठीक आहे.
आणि मग बाईट कोड नंतर जेव्हीएमने स्वतः म्हणजे जेव्हीएमचा इंटरप्रिटर म्हणजे जावा नावाचा इंटरप्रिटर आहे जेव्हीएमचा, ठीक आहे, जावाचा. तर त्यांनी काय केलं 0 0 मध्ये कन्वर्ट केला आणि ऑपरेटिंग सिस्टमला हा कोड पाठवून दिला. नीट लक्षात ठेवा फरक या दोघांमध्ये. हे इथे असं केलंय परफॉर्मन्स आणि इथे याने परफॉर्मन्स असा केलाय. तर हे रन करताना आता इकडे जाऊया पायथन मध्ये. जसं मी मगाशी सांगत होतो पायथनचा कोड आहे सेम पायथनचा कोड कंपायलर ऑटोमॅटिकली कंपाईल करतो आतमध्ये आणि पीव्हीएम ला देतो. पीव्हीएम म्हणजे पायथन व्हर्च्युअल मशीन आणि इकडे 0101 त्याच्यामध्ये. पण पायथनच्या इंटरप्रिटरचं नाव काय तर पायथनच नाव आहे त्याचं इंटरप्रिटरचं नाव. जावाच्या इंटरप्रिटरचं नाव काय जावाच आहे. मग आता थोडंसं तुम्हाला दाखवतो की हे प्रोग्राम रन करताना कसे कसे रन केले जातात. बघा पहिला सी चा कोड आहे जीसीसी, प्रोग्रामचं नाव आहे hello.c. बघा रन केला म्हणजे ह्याला एंटर केलं इथे शेवटी एंटर केलं एक फाईल बनली तिचं नाव आहे a.o. नीट लक्ष द्या का आता तुम्हाला कळतील फरक कसे कसे. हा ओएस ला करणारा कोड असतो, ठीक आहे. चला नेक्स्ट इथला जावाचा कोड आहे. पहिल्यांदा बघा मी काय करतोय जावा सी कोडचं नाव फाईलचं नाव आहे hello.java. इथे एंटर केलं जी फाईल बनणार आहे ती फाईल आहे ना त्या फाईलचं नाव आहे डॉट क्लास फाईल. पण ही ऑपरेटिंग सिस्टीमला कळणारी फाईल नाहीये. मग जेव्हीएम काय करतो ह्या फाईलला घेतो आणि अजून एक कमांड टाकतो जावा आणि इथे जी बनणार आहे ती डॉट क्लास फाईल आणि एंटर करतो. मग त्यानंतर जो काही कोड बनणार आहे ना तो ओएस ला कळणारा कोड आहे. तुम्हाला कळत असेल तर इथे ही एक स्टेप वाढली. पायथन मध्ये जाऊया आता. पायथन मध्ये बघा पायथन मध्ये कसं केलं जातं. पायथन डायरेक्ट इंटरप्रिटरचं नाव लिहितं hello.py. कळतंय का पायथन hello.py. एंटर केलं जी काही फाईल बनणार आहे ती ओएस ला कळणारी फाईल असते त्यामुळे डायरेक्टली रन करू शकतो ओएस ला कळणारी फाईल. बघा इथे झालं फास्ट, इथे फास्ट झालं, इथे थोडंसं स्लो झालं. आता काहींना असा प्रश्न पडेल पायथन मध्ये तर व्हर्च्युअल मशीन आहे ना मग याने मधली स्टेप काढली का. नाही काढली. तुम्हाला सांगतो याने काय केलं. पायथन जेव्हा तुम्ही अशी कमांड देता ना तेव्हा स्वतःच कंपाईल करता आणि इंटरप्रिट करता. एकाच कमांड मध्ये म्हणजे तो कोड पण घेतो कंपाईलही करतो आणि इंटरप्रिटही करतो डायरेक्ट आउटपुट दाखवतो. पण जावा तसं नाही करायचं. जावा आधी कंपाईल करायचं एक वेगळ्या फाईल मध्ये कन्वर्ट करायचं मग ती फाईल जेव्हीएम पण त्याच्या दृष्टीने इंटरप्रिट करायचा आणि मग ओएस ला करणारा कोड करायचा. हे एवढं सगळं वाढत होतं म्हणून पायथन हळूहळू वर चाललं होतं. मग आता तुम्ही बघत असाल मागच्या 4-5 वर्षामध्ये पायथन जास्त शिकली गेलेली लँग्वेज. मशीन लर्निंग एआय वगैरे मध्ये आपण बोलतो पायथनच सगळ्यात जास्त वापरलं जात आहे. मग हेच सगळं करण्यासाठी जावाला सुद्धा कुठे ना कुठे चेंज करायचे होते. मग त्यांनी थोडं जेव्हीएम मध्ये चेंज केला कारण तोच मेजर मुद्दा होता. मग जावाने जेव्हीएम मध्ये चेंज केला परफॉर्मन्स वाढवायचा होता कारण त्याला कॉम्पिटिशन द्यायचं होतं पायथनला. मग जावाने काय केलं जेडीके 11 मध्ये. नीट ऐका मी काय सांगतोय. जेडीके 11 मध्ये हे आधीच्या त्याच्यामध्ये नाहीये जेडीके मध्ये. त्याने काय केलं डायरेक्ट तुम्ही एका कमांड मध्ये जावा रन करू शकता. जावा hello.java एंटर केलं. बघा पायथनच्या इंटरप्रिटरचं नाव जावाच्या इंटरप्रिटरचं नाव एंटर केलं जी फाईल बनणार आहे ती ओएस ला करणार आहे फाईल फास्ट. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं आजच्या दिवसामध्ये, ठीक आहे. आणि मी तुम्हाला कोड मधनं दाखवतो. तुम्हाला सगळे कोड दिसतील ते कोड नीट बघा. आजचं लेक्चर नीट बघा. मग उद्याच्या लेक्चरला याच्या थोड्याशा गोष्टी थोड्याशा एक्सप्लेन करेल आणि मग पुढच्या पॉईंटला जाईल की हे ऍक्च्युली कसं जातं आतमध्ये, ठीक आहे. चलो आपण कोडकडे जाऊ, ठीक आहे. बघा आता तुम्हाला दिसत असेल टर्मिनलवरती मी पहिला आता सीचा कोड टाईप करतो, ठीक आहे. त्याचं नाव दिलंय hello.c. आता VIM काय आहे तर एडिटर आहे. एडिटर म्हणजे ज्याच्यामध्ये कोड टाईप केला जातो. आता ज्या लोकांना नोटपॅडची सवय आहे ते नोटपॅडवरती करू शकता किंवा विंडोजची सवय आहे ते विंडोजवरती करू शकता. पण मला आवडणारा प्लॅटफॉर्म हा लिनक्सच आहे. त्यामुळे मी काय करतो उबंटू मला आवडतं आणि मी उबंटूवरच कोड करतो म्हणजे कमांड लाईन थ्रू सगळं कोडिंग करतो. शक्यतो मला तेच भारी वाटतं, ठीक आहे. चला मग मी आता हा VIM एडिटर आहे. तुम्ही कुठलाही एडिटर वापरू शकता त्याच्याबाबत टेन्शन घेऊ नका. आता बऱ्याचशा लोकांचा तिथनं प्रश्न असतो पहिला हे काय केलं होतं ते दिसतंय आम्हाला कोडमध्ये सगळं पण हे काय केलंय सरांनी. टेन्शन घेऊ नका सगळ्या गोष्टी करतील. बघा मी आता इथे एंटर केलं मी इथे आलो आतमध्ये या फाईलमध्ये आलो, ठीक आहे. मग मी असं केलं हॅश इन्क्लूड जो मगाशी मी तुम्हाला सीचा कोड लिहून दाखवला होता हॅश इन्क्लूड stdio.h, ठीक आहे. तर कोड पुढे मेन लिहिला. प्रत्येक प्रोग्राम मध्ये मेन असतोच बरं का.
हे मी तुम्हाला एक्सप्लेन करेन सगळं सुरुवातीलाच, हे सगळं सांगत राहील की हे नेमकं काय असतं, का लिहिलंय आणि याच्या म्हणजे मला काय करायचं आहे तर प्रिंट करायचं आहे. तर मी प्रिंट मध्ये लिहिलं हॅलो वर्ल्ड. ठीक आहे, हॅलो वर्ल्ड. ठीक आहे, चला आता काय करणार आहे मी कंपाईल करणार आहे. कंपाईल कसं करायचं, कंपाईल कशासाठी करायचं, कारण ऑपरेटिंग सिस्टमला कळणाऱ्या फाईलमध्ये मला कन्वर्ट व्हायचं. तुम्हाला मी दाखवतो इथे एलएस करतो. आता फक्त आपली hello.c नावाची फाईल आहे. ए डॉट नावाची फाईल बनली का अजून नाही, तर बघा मी इथं कंपाईल करतो जीसीसी hello.c. आता एंटर केलं तर आता परत एलएस करतो. एलएस म्हणजे त्या फोल्डर मधल्या फाईल दाखव, लिस्ट कर. ठीक आहे, बघा आता a.out नावाची फाईल दिसते का तिथे. मग जेव्हा जर मला ह्याला प्रोसेस म्हणून न्यायचं असेल तर मग मी काय करेन, ह्याला रन करेन. तर ते रन असं केलं जातं. डॉट म्हणजे करंट डिरेक्टरी, माझ्या फोल्डरमधली a.out नावाची जी फाईल आहे ना तिला रन करायला लाग. बघा मग मी रन करतो, दिसतंय का हॅलो वर्ल्ड प्रिंट झालं तिथे. ठीक आहे, सगळ्यांना कळलं इथंपर्यंतच. आता बघा तुम्हाला असं होत असेल की ते पुढे काय आलं, तर ते टर्मिनलचं पुढचं हे आलेलं आहे. तर आपण काय करू शकतो, ते काढू शकतो. इथे जायचं, बघा त्याच्यामध्ये प्रिंटच्या पुढे हॅलो वर्ल्ड झाल्यानंतर त्याला सांगायचं जे काही पुढचं असेल ते नेक्स्ट लाईनला प्रिंट कर. मग तिथे स्लॅश एन द्यायचं. बऱ्याचशा मंडळींना हे माहिती असेल, स्लॅश एन म्हणजे नवीन लाईनला घेऊन जातो. आता बघा मी परत एकदा ह्याला कंपाईल करतो. आता तुम्ही म्हणाल ऑलरेडी आहे ना फाईल, मग एक काम करूया, एलएस ही फाईल दाखवली का तुम्हाला, ही फाईल आपण उडवूया. त्याचं असं लिहितात आरएम म्हणजे रिमूव्ह कर. रिमूव्ह कर a.out रिमूव्ह कर. एंटर केली, बघा आता तुम्हाला दिसेल आहे का इथे a.out फाईल नाहीये. मग मी काय करेल आता परत एकदा कंपाईल करेन याला. ठीक आहे, जीसीसी hello.c. ठीक आहे, एंटर केलं. आता परत एकदा बघूया, बघा आली का, सॉरी एलएस, बघा कमांड चुकली, एलएस. आता बघा आली का इथे फाईल a.out दिसते. चला मग परत रन करूया आता याला a.out. बघा हॅलो वर्ल्डच्या खालच्या लाईनला ते पुढचं आलं सगळं वाक्य. ठीक आहे, इथंपर्यंतचं काय हा सीचा कोड झाला. आता मग मी काय करतो, आता न थांबता लगेच तुम्हाला जावाचा कोड दाखवतो. ठीक आहे, आणि जावाच्या कोडमध्ये स्विच कसं केलं जातं किंवा म्हणजे माझ्या मशीनवरती आता खरं बघायला गेलं ना तर माझ्या मशीनवरती तुम्हाला भरपूर जावा दिसतील. तर मी तुम्हाला ते दाखवतो पण की कसं कसं बघायचं ते. जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना तुम्ही एकाच मशीनवरती मल्टिपल जेडीके इन्स्टॉल करू शकता, तर माझ्याकडे कुठले कुठले जेडीके तुम्हाला दाखवतो आधी. बघा ते कसं बघायचं, तर याच्यासाठी एक कमांड आहे sudo update -alternatives -config अशा नावाची कमांड आहे. आणि तिथे मला दिसतं की मला कुठल्या जावामध्ये जायचंय. तर मी जावा असं एंटर, बघा इथे काय काय दिलंय. सुडो म्हणजे काय, मला प्रिव्हिलेजेस दे. कारण की हे कसं आहे महत्वाचं काम आहे ना, महत्वाचं काम करायचं असेल तर सुडो लिहितात तिथे. ठीक आहे, सुपर युजर डू असं असतं. ठीक आहे, मग sudo update -alternatives -config जावा. आता ही कमांड फक्त लिनक्स वरच चालेल बाळांनो. ठीक आहे, नाहीतर एखादा विंडोज वरती ट्राय करायचा. ठीक आहे, लक्षात ठेवा. बघा आता इथे मला पासवर्ड विचारला त्याने काहीतरी, आता मी तो टाईप केला पासवर्ड. ठीक आहे, एंटर केला. आता जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना तेवढे सगळे जेडीके माझ्याकडे आहेत आता सध्या. बघा तुम्हाला दिसत असेल 11 ओपन जेडीके, 9 आहे, 1.6 आहे, 1.7 आहे, 8 आहे. परत ओरॅकलचं पण 11चं माझ्याकडे जेडीके आहे. ओरॅकलचं वेगळं, ओपन जेडीके वेगळं, असे 2 जेडीके आहेत 11चे. बघा एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. मग तुम्ही म्हणा की एवढ्याचं काय करता, काय नाही, मी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती कोड करत बसतो याच्यामध्येच. ठीक आहे, चला आता मला जे आहे तेच पाहिजे. माझं काय जावा 11 ऑलरेडी आहे तिथे. सो मी काय करतो तो तसाच ठेवतो आणि डायरेक्टली कोड आता बघा त्याला चेंज करतो. चला मी 8 मध्ये आधी कोड करून दाखवतो. चला मग काय करतो, आधी इथे ऑप्शन देतो त्याला, जेडीके 8 ला जा. 8 चा नंबर काय इकडे 6 आहे. ठीक आहे, मग मी एंटर केला. ठीक आहे, आता त्याने तुम्हाला दिसेल आता इथे दाखवतो. बघा लक्ष द्या, माझं जावासी कंपायलरचं व्हर्जन बघायचं असेल तर -व्हर्जन ही कमांड टाकायची. ठीक आहे, असं एंटर केलं ना तर तिथं दाखवतं जावासी. माझा कंपायलर कुठल्या टाईपचा आहे, जेडीके 11 वाला आहे. पण मला याला काय करायचंय, कंपायलरला पण मला 8 चा करायचा आहे कंपायलर. ठीक आहे, मग मी परत तीच कमांड टाकतो. फक्त इथे जावा आहे ना, इथे जावासी करतो. ठीक आहे, एंटर केलं. आता इथे जावासी मध्ये बघा माझा 8 कुठे तर 6च नंबरला आहे. तर मग मी परत इथे एंटर केलं. आता तुम्हाला परत एकदा दाखवतो. बऱ्याचशा लोकांना असं होऊ शकतं, अरे हे काय करत होता, एवढं काय काय केलं ह्याने इथे. तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ह्यातली लाईन अँड लाईन कळणार आहे हे पण सांगतो तुम्हाला. पण हे कोणासाठी सांगतोय, तर जी मंडळी अशी आहेत ना ज्यांना थोडंफार 8 पर्यंतचं जावा येत आहे आणि त्यांना 11 पण शिकायचं आहे, पण त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये पण शिकायच्या आहेत, पण आधी जावा केलेलं नाहीये कुठे, पण स्वतःवर कंपनीत थोडंफार केलेलं आहे, पण चांगलं जावा शिकायचं आहे. मग काय मिळणार आहे तुम्हाला ते मला तुम्हाला दाखवून द्यायचं. त्यामुळे मी तुम्हाला इथे दाखवतो या गोष्टी 11 आणि 8 मध्ये काय काय फरक आहे. ठीक आहे, चला मग आता परत एकदा मी इथे कंपाईल करून बघा दाखवतो तुम्हाला कंपायलरचं व्हर्जन. जावासी हा कंपायलरचं नाव आहे, माहिती असेल ना सगळ्यांना.
बघा आता इथे मला दिसतंय जावा सी फ्लॅग चुकला. बघा जावा सीचं व्हर्जनचं नाव बघा परत एकदा दाखवतो इथे 1.8 हा माझ्या कंपायलरचं व्हर्जन. परत मी जावा असं म्हणतो पण व्हर्जन असं करतो. बघा माझं व्हर्जन काय 1.8 म्हणजे जावा पण 1.8 आहे. म्हणजे जावा म्हणजे काय जेव्हीएम पण 1.8 आहे आणि जावा सी म्हणजे काय कंपायलर पण 1.8 आहे. मग चला आता मी परत एक काम करतो. आता मी जावाचा कोड लिहायला लागतो. नीट लक्ष द्या बरं का सगळ्यांनी. बघा vim hello डॉट जावा. ठीक आहे लक्ष आहे ना सगळ्यांचं. बघा आता लक्ष द्या vim hello डॉट जावा म्हटलं की परत माझी एक फाईल इकडे उघडेल. आता मी इथे कोड टाईप करायला लागतो. तुम्ही मगाशी जो कोड बघितला होता क्लासचं नाव आहे हॅलो, कर्ली ब्रेसच्या आतमध्ये आलो. बघा मग इथे टाईप केला कोड पब्लिक स्टॅटिक वॉइड मेन. ठीक आहे असा कोड टाईप केला. स्ट्रिंग ॲरे args हे काय मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं होतं की मी हे तुम्हाला सांगेन की हे नेमकं काय असतं. ठीक आहे पुढे तुम्हाला कळेलच उद्याच्या लेक्चरला परवाच्या लेक्चरला किंवा त्यानंतर ॲक्च्युअल लेक्चर स्टार्ट होईल तेव्हा मी तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये सांगणारच आहे. कारण मेन माहिती नसेल तर एंट्री पॉईंट फंक्शनच माहिती नसेल तर बाकीचं काहीच करणार नाही. मला इथे मला प्रिंटफ सारखं काहीतरी लिहायचं. मग मी इथे लिहिलं सिस्टम डॉट आउट डॉट प्रिंट एल. ठीक आहे आणि मग इथे सेमीकोलन दिला. ठीक आहे का सेमीकोलन देतात वगैरे वगैरे ही सांगण्याची आत्ता वेळ नाहीये. कारण बरीचशी मंडळी अशी असते की हे पण सांगत बसलं तर त्यांना लटाळ वाटणार डेमोचे लेक्चर. ठीक आहे चला मग इथे लिहितो हॅलो वर्ल्ड. ठीक आहे चला आता बघा क्लास लिहिलाय मेन पण लिहिलाय आणि त्याच्या आतमध्ये प्रिंट पण केलंय हॅलो वर्ल्ड. आता मला काय करावं लागेल तुम्हाला माहिती असेल. आता हा ओएस पर्यंत कोड पोहोचवायचा ऑपरेटिंग सिस्टीम पर्यंत पोहोचवायचा. पण ऑपरेटिंग सिस्टीम काय सांगते मला कळणाऱ्या कोडमध्ये कन्वर्ट कर. जावाचा कोड काय करतो आपला जेव्हीएम काय बोलतो आधी मी कंपाईल केलं ना तर कंपाईल केल्यानंतर जी फाईल बनेल ती डॉट क्लास फाईल असेल. तर तुम्ही एकदा लक्ष द्या इथे एलएस करतो. इथे किती फाईल दिसतात मला सांगा. ए डॉट आउट दिसते हॅलो डॉट सी दिसते. आता आपलं ते हॅलो डॉट सी आणि ए डॉट आउटचं काम संपलंय. मग मी त्या हळूच दोन्ही फाईल रिमूव्ह करून टाकतो. हॅलो डॉट सी पण काढून टाकली आणि ए डॉट आउट पण काढून टाकतो. ठीक आहे बघा आर एम रिमूव्ह केलं एलएस केलं. आता फक्त तिथं आपली हॅलो डॉट जावाची फाईल आहे. म्हणजे माझ्या फोल्डरमध्ये आता फक्त एकच फाईल आहे. नीट लक्ष द्या. आता मी माझ्या ह्या कोडला काय करतो कंपाईल करतो. कंपाईल कसं करायचं हॅलो डॉट जावा जावा सी हॅलो डॉट जावा असं केल्यानंतर तुम्हाला दिसेल बघा इथे एलएस केलं. आता दोन फाईल आल्या. मगाशी एकच फाईल होती हॅलो डॉट जावा. आता किती फाईल आहेत हॅलो डॉट क्लास ही दुसरी पण फाईल आहे. म्हणजे किती फाईल झाल्या आता इथं दोन फाईल झाल्या. आता जेव्हीएम काय म्हणतो माहितीये का ती डॉट क्लास फाईल आहे ना ती मला दे. ती डॉट क्लास फाईल मला दे. म्हणजे तुम्हाला ते पिक्चर मग असं आठवत असेल ना तर वरती कसं आहे माझा कोड आहे नंतर कंपाईल केला नंतर डॉट क्लास फाईल बनली. डॉट क्लास फाईल बनलेली फाईल आपण कोणाला देणार आहे जेव्हीएमला. आपण जेव्हीएम काय सांगतो माझी कमांड काय आहे जावा आणि त्या फाईलचं नाव दे. मग आता बघा ना तुम्ही म्हणाल इथे डॉट क्लास का नाही लिहित आहे. डॉट क्लास बाय डिफॉल्ट असतं त्यामुळे फक्त हॅलो दिलेलं आहे. ठीक आहे हॅलो डॉट क्लास असं. ठीक आहे कळलं का. आता इथे एंटर केलं बघा दिसलं हॅलो वर्ल्ड. हा झाला जावाचा कोड. इथंपर्यंतचं सगळ्यांना सगळं कळालेलं असावं. ठीक आहे चलो तुम्हाला नीट जर नोटीस झालं असेल ना तर मी पहिल्यापासून दाखवतो. मी आधी vim hello डॉट जावा लिहिलं. ठीक आहे हा माझा कोड होता. याच्या आतमध्ये मी असा कोड लिहिला. ठीक आहे पहिलं काम माझं काय आहे कोड लिहिण्याचं काम आहे. दुसरं माझं काम आहे कंपाईल करायचं काम आहे. मग मी कंपाईल कसं केलं बघा काय केलं जावा सी हॅलो डॉट जावा याने काय बनलं रे तर एक डॉट क्लास फाईल बनली. ती डॉट क्लास फाईल कोण घेणार आहे तर जेव्हीएम घेणार आहे. मग जेव्हीएमने घेतल्यानंतर एक अशी फाईल बनणार आहे जी ऑपरेटिंग सिस्टीमला कळणार आहे. मग ती फाईल डायरेक्टली ऑपरेटिंग सिस्टीमकडे पास केली जाते आणि ऑपरेटिंग सिस्टीम काय करते तर बाबा की मी हा कोड रन करेन. म्हणजे ऍक्च्युअल ती फाईल बनत नाही पण ती लाईन बाय लाईन एक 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 लाईनचा कोड तिकडे पास केला जातो. ते कसं केलं जातं हे याच्याबद्दल मी डिटेलमध्ये बोलणार आहे. ठीक आहे तो इंटरप्रिटर नेमका वर्क कसा करतो बघा. म्हणजे तुम्हाला दिसत असेल तर इथे 3 स्टेप आहेत. म्हणजे पहिली स्टेप प्रोग्राम लिहायचा, दुसरी स्टेप कंपाईल करायचा आणि तिसरी स्टेप जेव्हीएमने ती फाईल काय करायची ऑपरेटिंग सिस्टीमला कळणाऱ्या भाषेत कन्वर्ट करायची. तेव्हा माझा आउटपुट येतो. आता आपल्या सीच्या कोडमध्ये कसं होतं पहिली स्टेप काय होती कोड लिहायचा आणि दुसरी स्टेप काय होती कंपाईल करायचं आणि तिसरी स्टेप डायरेक्टली ऑपरेटिंग सिस्टीम घेऊन जाणार आणि रन करणार. ठीक आहे असं होतं. तुम्हाला जर एवढं कळालेलं असेल तर आता बघा जावा त्या मनाने मग स्लो वाटायला लागतं लगेच सगळ्यांना. पण मग पायथन मध्ये पण असंच कोडिंग केलं जातं. पायथन मध्ये एका याच्यामध्ये कोड होतो. तर मग मी एक काम करतो तुम्हाला पायथनचा सुद्धा एक कोड दाखवून देतो. म्हणजे आता जर तुम्हाला एवढंच कळालंय ना पायथनचा पण डेमो चला पायथनचा पण कोड सगळं शिका. चला आता बघा परत एकदा vim hello डॉट पाय तुम्हाला सगळ्यांची एक्सटेन्शन कळाले असेल. डॉट सी सी फाईलसाठी सीपीपी असेल तर डॉट सीपीपी द्यायचा.
जावा असेल तर डॉट जावाची फाईल द्यायची, पायथन असेल तर डॉट पायची फाईल द्यायची. बघा मी इथे पोहोचलो. चला आता मी काय करतो माहिती आहे का, पायथनमध्ये एक असंच काहीतरी कोड लिहूया. पायथनमध्ये a = 10 असं म्हणतो आणि इथे प्रिंट नावाचं एक फंक्शन आहे पायथनमध्ये आणि तो a प्रिंट करतो. ठीक आहे, एवढाच कोड लिहूया आपण. किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये पण हॅलो वर्ल्ड लिहूया आपण. ठीक आहे, आता बऱ्याचशा लोकांना पायथन आवडायला लागेल बघा. तुम्ही बघा, मजा बघा. कारण की ते काय होतं, नुसतं प्रिंट हॅलो वर्ल्ड एवढंच लिहायचं असं. हो, त्याच्यामध्ये मेन वगैरे लिहायची गरज लागत नाही. मग तुम्ही म्हणाल की आता सर ह्या किती स्टेपमध्ये वर्क करतो हा, मग बघा तुम्हाला कळेल आता. इथे एका स्टेपमध्ये चालतो हा कोड. पायथन हॅलो डॉट पाय असं मी म्हणतो. पायथन 3 हा वापरतो. पायथन 3 इंटरप्रिटर आहे त्याचा. ठीक आहे, वापरला. दिसलं का हॅलो वर्ल्ड? बघा तुम्ही जर नीट नोटीस केलं असेल तर आपल्याला कंपाईल करायची गरज नाही लागली. हे 2 स्टेपमध्ये झालं. मग जावाने काय विचार केला, अरे आपल्याला पण असं 2 स्टेपमध्ये करता आलं पाहिजे, जरी आपल्याकडे व्हर्च्युअल मशीन आहे तरी. मग जावाने ते फीचर JDK 11 मध्ये आणलं. मग JDK 11 काय आहे, तर JDK 11 ला आपल्याला स्विच व्हायला लागेल. मग परत ती मगाशी मी कमांड टाकली होती ना, ती कमांड टाकतो आणि JDK 11 ला शिफ्ट होतो आधी. ठीक आहे, हे स्विच करता येतं एकाच लॅपटॉपवरती. बघा एकाच मशीनवरती मी बघा इथे स्विच करतो. आधी कंपायलर चेंज करतो. ठीक आहे, बघा कमांड वाचून घ्या. काय, सुडो अपडेट -अल्टरनेटिव्ह स्पेस -config स्पेस जावासी असं म्हटल्यानंतर एंटर केलं की ते तुम्हाला तिथे दाखवतं. आता सिलेक्टेड असेल ना त्याच्यासमोर स्टार असतो. पण मला काय पाहिजे रे, मला ओरेकल JDK पाहिजे 11, तर मी त्याचा नंबर 5 आहे तो टाकतो. ठीक आहे, आता मी फक्त कंपायलर बदलला. आता मला काय बदलायला पाहिजे रे, इंटरप्रिटर पण बदलतो. ठीक आहे, लक्ष द्या. मग आता इंटरप्रिटरकडे झाला. ठीक आहे, मग आता परत एकदा इंटरप्रिटर पण सेम ठेवतो. 5 नंबर टाकला. आता चला तुम्हाला दोघांचे वर्जन दाखवतो. जावा सी चं वर्जन दाखवतो आधी. जावा सी वर्जन. ठीक आहे, बघा 11.07. मागे व्हिडिओचं थोडंसं मागे जा. मग अशी जावाचं वर्जन काय होतं, 1.8 होतं. ठीक आहे, आठवतंय का? आणि आता बघा कंपायलरचं वर्जन काय, 11.8. म्हणजे हे JDKचे प्रकार तेवढे टाईप आहेत त्याचे, नवीन नवीन रिलीज झाले. आणि आता लेटेस्ट काय आहे, 15 आहे. ते पण आता लगेच इन्स्टॉल करूया आपण थोडं, म्हणजे हे. आणि ते त्याच्यातही कोड दाखवेल मी तुम्हाला कधी कधी मधून. ठीक आहे, लक्ष द्या. इथे बघा आपण काय करतोय, आपल्याकडे किती फाईल आहेत बघा. हॅलो डॉट क्लास, हॅलो डॉट जावा, हॅलो डॉट पाय. मग आपण काय करूया की हॅलो डॉट क्लास आधी डिलीट करूया. ऑलरेडी आहे ना ही फाईल. rm हॅलो डॉट क्लास ही फाईल डिलीट करूया. ठीक आहे, आपण नवीन परत प्रोग्राम रन करायचा याच्यामध्ये. ठीक आहे, आता 11 साठीचा कोड करतो आपण. आधी आपण चेक करूया परत एकदा की आपले वर्जन बरोबर आहेत का. जावा सीचं वर्जन काय आपलं, किंवा जावा सीचं वर्जन बघा काय आहे, 1.11.0. ठीक आहे, 11.07 असं आहे. ठीक आहे, परत जावाचं वर्जन बघूया. सेम बघा 11.07. आता ते खाली काय दिलंय असं रन टाईम एन्व्हायरमेंट वगैरे, ते पण सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. नेमकं ते काय काय असतं, बिल्ड वर्जन काय असतं, ते नेमकं कशा असतात गोष्टी. ठीक आहे, हे हळूहळू पुढे येईल. ठीक आहे, आता बघा माझा कोड काय आहे, vim हॅलो डॉट जावा नावाचा कोड आहे. ठीक आहे, बघा मी हा कोड दाखवतो तुम्हाला. याच्या कोडमध्ये काय काय लिहिलेलं आहे. क्लास हॅलो नावाचा क्लास केलेला आहे. ठीक आहे, आणि त्या हॅलो वर्ड असणार आहे. ठीक आहे, मी काय केलं, डॉट क्लास फाईल आधीची डिलीट केली. आता मी हा कोड परत लिहिल्यासारखाच झाला बघा ना, vim हॅलो डॉट जावा. आता मी काय करणार आहे, इथे कंपायलरची जी स्टेप मध्ये पायथनमध्ये गायब झाली बघा. पायथनमध्ये कंपाईलची स्टेप नाही, डायरेक्ट इंटरप्रिटरची स्टेप आहे. मग कंपाईल पायथन करत नाही का, तर करतो, पण तो इंटरनल करतो मेमरीमध्ये. तसंच जावाने पण 11 मध्ये तसंच आणलं, ते इंटरनल मेमरीमध्ये काय करतं, कंपाईल करतं. ठीक आहे, चला मग आता बघूया. जावा हॅलो डॉट जावा, बघा एंटर करतो, डायरेक्टली हॅलो वर्ल्ड दिसला. बघा किती स्टेपमध्ये झाला, 2 स्टेपमध्ये झाला. आणि हा परफॉर्मन्स फास्ट करायचा प्रयत्न केला. ठीक आहे, चलो मग आता इथंपर्यंत तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी कळलेल्या असतील. सो आता बघा आता कसं सिनरिओ होणार आहे. आता तुम्हाला कोड पण दिसला, सगळं दिसलं. ठीक आहे, तुम्हाला आता गोष्टींमध्ये फरक कळला असेल. आता मी परत एकदा तुम्हाला एक्सप्लेन करतो. बघा हे कसं होतं. सीचा कोड लिहिला, कंपाईल केला, a.out बनली, ती 0.1 वाली होती, ती OS ला कन्वर्ट होते. जावाचा कोड 1.8 पर्यंत कसं होतं, 9, 10 पर्यंत जावाचा कोड लिहायचा, आधी कंपाईल करायचा, मग JVM ती बाईट कोड मध्ये कन्वर्ट झालेला कोड घेणार, मग त्याला ऑपरेटिंग सिस्टीमला कळणाऱ्या कोड मध्ये कन्वर्ट करणार. म्हणजे या 2 स्टेप होत्या मध्ये बघा. अशा पायथन काय करायचं, सेम पायथनकडे पण तसंच. पायथनचा कोड आहे, PVM मध्ये जातो आणि इकडे कन्वर्ट होतो. पण पायथनने स्मार्ट वे कसा वापरला होता, पायथन डायरेक्ट सांगा आमचा कोड डायरेक्ट तू काय कर, इंटरप्रिट कर. इंटरप्रिटरचं नाव हॅलो डॉट पाय, मधली स्टेप डायरेक्ट स्किप होते, ते ऑटोमॅटिकली होतं आणि ऑपरेटिंग सिस्टमला कन्वर्ट करणारा कोड कळून जातो. ठीक आहे, म्हणजे
आत्ता सिग्नल कसं हे फास्ट होतं, हे फास्ट आहे, मग जावा काय विचार करायचा आपण ह्याच्यामध्ये थोडंसं स्लो आहे. आणि बरेच ठिकाणी तुम्ही असं बघा ना, जावाच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला बरेच ठिकाणी दिसत असेल वाय जावा इज स्लो वगैरे वगैरे असे क्वेश्चन्स असतात बरेचसे. पण आता जावाने बघा ना JDK 11 मध्ये असे प्रश्न येणारच नाहीत, कारण की डायरेक्ट त्यांनी काय बोला, आता आम्ही पण इंटरप्रिट केलं ना तर आम्ही ऑटोमॅटिकली कंपाईल करणार मेमरीमध्ये, मग हॅलो डॉट जावा डायरेक्टली इंटरप्रिट होऊन डायरेक्टली 010 मध्ये म्हणा परफॉर्मन्स पास होणार. आता मजेशीर बाब तुम्हाला सांगतो, हे इथपर्यंतचं सगळ्यांना कळलेलं असेल. ठीक आहे, आजचा आपण लेक्चर इथे थांबवतोय, कारण खूप मोठी लेक्चर होतील ना, ते 2 तासापर्यंतचं लेक्चर होईल. पण आता बघा मजा काय असणार आहे माहिती आहे का, जी मंडळी आतापर्यंत माझ्याकडे जावा 8 पर्यंत जी मंडळी शिकली, म्हणजे त्यांना मी 8 पर्यंत शिकवायचो आणि मी त्यांना सांगितलं पण होतं की मी पुढच्या बॅचपासून 11 शिकवणार. कदाचित ह्याच्या पुढची बॅच असेल ना, तिकडे मी असं बोलणारच नाही की 8 पर्यंत काहीतरी, कारण 8चा सपोर्ट ऑलरेडी काढलेला आहे, पण वापरलं जात आहे अजून. पण पुढच्या बॅचला मी तसंच सांगणार आहे, 8 थोडंसं शिकवणार, 11 शिकवणार, मग 15 शिकवेन, असं एक वाढत जाणार. मग तुम्हाला कसं काय काय शिकवणार, तर तुम्हाला 8 शिकवणार आणि 11 शिकवणार. 15 बद्दल मी बोलणार नाही, कारण की मग ते परत वाढत जाईल सगळ्या गोष्टी. ठीक आहे, अजून 15 नवीन गोष्टी ऍड करतोय बऱ्यापैकी. ठीक आहे, सो आपल्याला तुम्हाला काय काय करणार आहे, आता जावा 9 ची बॅच आहे आपली, बरोबर आहे का. म्हणजे जावा 9 हा नंबर आहे बरं का, ते तसं समजू नका. आम्ही असे नंबर काय दिलेत, तर त्यांना मॅप करावं म्हणून, जावाला मॅप करावं यासाठीच केलेले नंबर, बाकी काय असं हे नाही. मग बरेचसे मंडळींचे मेसेजेस येतील की सर आम्हाला पण जावा 11चे लेक्चर, म्हणजे जावा 11 मध्ये जे फीचर्स आहेत ते सांगणार आहे का, तर हे जावा 9च्या बॅचला आहेत सगळे लेक्चर. सो बघूया आपण कसं काय काय गोष्टी होतात. ठीक आहे, जावा 9च्या मंडळींनी खरंच विचार करा, आजच्या लेक्चरमधल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला ना हेवी वाटल्या असतील, बरोबर आहे का. पण आहे ना, हे पहिल्या दिवशी कधीच दाखवलं जातं, म्हणजे जेव्हा तुम्ही क्लासला याल ना तेव्हा पहिल्या दिवशी हे दिसणार नाहीये का, कारण की आहे ना, मग तुम्ही म्हणाल मग का दाखवलं आता, तर मला तेच सांगायचं आहे. अशी बरीचशी लोक असतील, बरीचशी मंडळी युट्यूबवर गेल्यानंतर म्हणजे कसं असं माहिती ना, कोणी पण येतं, कनेक्ट होतं, बघतात व्हिडिओज बघतात आणि बरंच सांगतात की अरे हे असं नाहीये, अरे हे असं नसतं, हे इकडे हा चुकीचं काहीतरी सांगतोय. हे जी मंडळी बोलतात ना, मला फक्त त्यांना एवढंच सांगायचंय की बघा या सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो इव्हन 15 पर्यंतच्या, पण आता कसं आहे आपण ज्यांना शिकवतोय ना त्यांना शून्यातनं शिकवायचंय. मग हे काय तर हा 4 दिवस ओव्हरव्ह्यू असणार आहे. तुम्ही समजून घ्या, तुमच्या सगळ्या प्रश्नांचे आन्सर तुम्हाला मिळतील का, तुम्हाला काय काय नवीन शिकायला भेटेल. आता बघा ना, कॉम्पिटिशन एवढी खतरनाक असणार आहे ना, माझ्या क्लासची बरीचशी मंडळी तुमच्याबरोबर इंटरव्ह्यूला असणार जे 8 पर्यंत शिकलेले. तुम्ही त्यांना विचारताना असं पण विचारू शकता, तुला जावा कुठपर्यंत येतं, तो बोलेल मला जावा 8 पर्यंत येतं. तुम्ही त्याला सांगू शकता मला जावा 11 पण येतं. मग तुम्ही म्हणाल की सर हे कॉम्पिटिशन, मला एवढंच म्हणायचं जे आतापर्यंतची मंडळी होते त्यांनी शिका स्वतःहून, बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला ॲपचा ॲक्सेस आहे, बऱ्याच गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत त्यातल्या पण सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे 11 मधल्या पण आर्किटेक्चरच्या गोष्टी मी सांगेन तुम्हाला पण. ठीक आहे, मग ह्याचं कसं असणार आहे, फक्त ह्या बॅचला कसं असणार, 2 आर्किटेक्चर शिकायला भेटणार आहे. एक म्हणजे जावा 8चं आर्किटेक्चर आणि एक बदललेलं आर्किटेक्चर, जे जावा 11 मध्ये त्यांनी आर्किटेक्चर बदलले. JVM मध्ये बघा ना, तुम्ही नीट बघितलं असेल ना, तर हा कोड आहे ना इथे कन्वर्ट झालाच नव्हता. व्हाईट कोड कुठे, डॉट प्लस फाईल कुठे बनलीच नाही, डायरेक्टली 0-1-0. हे कसलं भारी आहे ना, हेच तुम्हाला पुढे करणार. ठीक आहे, चलो आपण थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरला. बाय.